विघ्नेश विघ्नेश मात्र वेग होता संदेश चेंडू प्रगती पथावर वेग जबरदस्त चूक करावा लागेल आणि यष्टी मागे करावा लागेल त्या ठिकाणी असणार आहे पुन्हा संदेश सचिन पुन्हा पुन्हा समोर असेल सचिन 40 धावांचं उद्दिष्ट आहे काय घडतंय काय बिघडतंय पुन्हा दुसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर आहे यावेळी मात्र घणाघाती प्रहार त्रिफळ उद्ध्वस्त केले आहेत जबरदस्त गोलंदाजी अजूनही एक चेंडू शिल्लक असेल अजूनही मुन्ना याच्या षटकातील एक चेंडू शिल्लक असेल प्रसाद फलंदाजीसाठी गेलाय तो प्रसाद आता मात्र प्रेक्षकांसाठी एक खुश खबर जो एक तांत्रिक अडथळा होता तो या ठिकाणी दूर झालाय आणि लाईव्ह या ठिकाणी मॅच दिसायला सुरुवात झाली आहे आस्वाद घ्यायचा आहे यावेळी मात्र वाईडचा इशारा येतोय वाईट +1 धावसंख्या या ठिकाणी 25 या धावसंख्येवर जाऊन पोहोचलेली आहे यावेळी मात्र जबरदस्त रॅपिड टच चेंडू निर्धाव जाते पंचांचा या ठिकाणी षटक संपल्याचा इशारा येतोय निर्धारित 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 25 धावा 25 विजयासाठी नाममात्र 10 चेंडू 15 धावांची गरज 10 चेंडू आणि 15 साईल हॅलो संकेत धनावडे यांचा कमिटीच्या वतीनं आभार व्यक्त करतो कारण त्याच्यामुळे थोडासा तांत्रिक अडचण या ठिकाणी दूर झालेली आहे
दरम्यान सामन्याचं समीकरण असं असेल की 10 चेंडू आणि 15 धावा. गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतो अभिषेक धनावडे, एक अष्टपैलू खेळाडू, आणि फलंदाजी मार्कवर आहे तो तेजस्वी चॅलेंजर संघाचा सचिन. 10 चेंडू आणि 15 धावा हे समीकरण. अभिषेक गोलंदाजी मार्कवर तिसरा षटक, वैयक्तिक पहिला, सांघिक तिसरं. अभिषेकाच्या मार्फत समीर असेल डावखुरा फलंदाज समीर. पहिलाच चेंडू टॅप केलाय 2 या धावसंख्येसाठी. एक चांगली रणनीती म्हणावी लागेल. साईदीप बेद्रे, आपण जे कुठे असाल कॉमेंट्री बॉक्स मध्ये या. तसेच जे कॉमेंट्री बॉक्सच्या बाजूला खेळाडू आहेत त्यांनी कृपया बाहेर थांबा. या पुढे सामना असेल तो LIC वॉरियर्स विरुद्ध शिवप्रेमी स्पोर्ट. शिवप्रेमी स्पोर्ट संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारले आणि क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केले ते LIC वॉरियर्स वैभव धनावडे यांच्या संघाला. धन्यवाद. सामन्याकडे वळतोय पुन्हा एकदा चांगला फटका, 2 धावा. खरोखरच चांगली रणनीती म्हणावी लागेल, कारण त्याला माहिती आहे आपण काय करू शकतो. सामन्याला जर विजय मिळवून द्यायचा असेल तर नक्कीच अशा प्रकारे फलंदाजी करावी लागेल. एक समजूतदारपणा या ठिकाणी पाहायला मिळतोय या फलंदाजाकडून. तिसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर. समोर असेल सचिन. यावेळी मात्र सुरेख चेंडू, मात्र पंचांचा वाईटचा इशारा येतोय. या ठिकाणी वाईट चेंडू असेल. एक अवांतर धावसंख्या मिळते. अभिषेकाच्या स्वरूपात एक स्क्वेअर मारा. पुन्हा एकदा तोच मानस होता 2 या धावसंख्येसाठी खेळण्यासाठी. मात्र या ठिकाणी मात्र निर्धाव जातोय चेंडू. डावखुरा फलंदाज सचिन. समोर असेल अभिषेक. क्षेत्ररक्षणामध्ये हलकासा बदल केला जातोय, कारण माहिती आहे की सामना गरजेचा आहे. नॉकआउट मॅच आहे, क्वार्टर फायनलची मॅच आहे. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. काय घडतंय, काय बिघडतंय. अभिषेक यावेळी मात्र आपला कसब पणाला लावतोय, आपला अनुभव पणाला लावतोय. हे होम ग्राउंड आहे अभिषेक याचं. खेळपट्टीचा अंदाज आहे. सामना रंगलाय. तिसरं षटक या ठिकाणी प्रगती पथावर असताना या ठिकाणी रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह या चॅनलवर लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. एक चांगलं आयोजन म्हणावं लागेल जय भवानी धानवडी या संघाचं, ज्याने करबुडे प्रीमियर लीग या ठिकाणी आयोजित केली. सफल ठरले स्पर्धा. या स्पर्धेचं दुसरं पर्व. पुन्हा एकदा चांगला फटका. काय घडतंय, आणि यावेळी मात्र बाद. खरोखरच खराब निर्णय म्हणावा लागेल, खराब निर्णय, कारण ही चूक घडता कामा नाही. पंच तेजस्वी चॅलेंजर संघ वैभव रामगडे, आपला संघ थोडासा मागे घ्या, मागे घ्या, निदान रेषेपासून मागे घ्या. मागे पब्लिक आहे, आपण एकतर खाली बसून घ्या किंवा मागे थांबा. वैभव रामगडे, आपल्याला एक सूचना असेल. तिसरं षटक संपतंय आणि निर्धारित 3 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 30 धावा. क्षेत्ररक्षण सजवून घ्या राजा धनावडे, क्षेत्ररक्षण सजवून घ्या अभिषेक धनावडे. गोसावी, गोसावी आपलं नाव सांगायचंय. सचिन पुन्हा एकदा. संदेश कारकरांनी संदेश असेल गोलंदाजी मार्कवर निर्धारित 5 चेंडूंचा तो खेळ करणार आहे. या 5 चेंडूंमध्ये 10 धावा असं समीकरण या ठिकाणी समोर येतंय. 5 चेंडू 10 धावा. वैभव रामगडे यांना सूचना असेल बाहेरून. वैभव रामगडे यांना एक सूचना असेल. आपण सल्ला देण्यासाठी एकदा गेलेला आहात, पुन्हा गेले असतं 5 धावांची पेनल्टी असेल. दरम्यान
बंटी स्पोर्ट्स संघाला देखील एक सूचना असेल, आपण क्षेत्ररक्षण सजवून घ्या, सामन्याला विलंब करू नये. राजन धनावडे आपल्या नेतृत्वाखाली हा संघ खेळतोय. अभिषेक धनावडे, वारंवार चर्चा करणं गरजेचं नाही कारण सामन्याला उशीर होणार. कमिटीकडून हे निर्णय आलेले आहेत. सामन्याला सुरुवात 5 चेंडू 10 धावा. पाच चेंडू आणि 10 धावा. समोर असेल तो किशोर, गोलंदाज किशोर. या ठिकाणी मात्र पहिल्याच चेंडूवर डिक्लेअर स्वरूपात 1 धाव मिळते. 4 चेंडू आणि 9 धावा. दुसरा सामना देखील रंगतदार होणार, ज्याप्रमाणे पहिला सामना रंगतदार झाला. 10 चेंडू 2 चेंडू 7 धावांची गरज. आणि आता मात्र या ठिकाणी काय घडतंय, काय बिघडतंय. राजन धनावडे चांगलं क्षेत्ररक्षण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करण्याची संधी आणि बाद. दुसऱ्या धावेला बाद. आता मात्र संघनायक संघ मालक स्वतः आपल्या खांद्यावर जबाबदारी घेत आहेत आपल्या संघाला पेलून देण्याची. निर्धारित 3 चेंडूंचा खेळ बाकी असणार आहे आणि धाव संख्या हवी आहे ती 8 धावा. 3 चेंडू आणि 8 धावा. सचिन गोसावी याला मोठी फटकेबाजी करावीच लागेल जर संघाला सेमीफायनल पर्यंत न्यायचं असेल. तीन चेंडू आणि 8 धावा. क्षेत्ररक्षण सजवून घ्या. अभिषेक धनावडे, राजन धनावडे क्षेत्ररक्षण सजवून घ्या. सामन्याला विलंब होतोय. पंच अमित धनावडे, पेनल्टीचे नियम आपल्याकडे राखीव आहेत. सामन्याला खूप उशीर झालाय. या सामन्याला खूप उशीर झालेला आहे. पेनल्टीचे नियम आहेत. सामन्याला सुरुवात करा. किशोर यावेळी मोठा फटका आणि यावेळी मात्र चेंडूची सांगता होते. सिद्धू याच्या हातामध्ये गडी बाद होतोय. मोठा धक्का बसतोय सचिन याच्या मार्फत. 6वा गडी बाद. 6 गडी बाद झाले तेजस्वी चॅलेंजर संघाचे. यावेळी मात्र थोडस पारड जड पाहायला मिळते. ते बंटी स्पोर्ट्स संघाचा राजन धनावडे यांच्या नेतृत्वाखाली संघ मालकीखाली खेळणारा हा संघ. गणेश फलंदाजीसाठी आलाय तो गणेश. 2 चेंडू आणि 8 धावा. यावेळी काय केलंय, काय बिघडलंय. सामन्याचं पारड या ठिकाणी राजन धनावडे यांच्या खात्यात जमा होतोय. मोठा फटका खेळला, बॉक्स आउट होतोय. गणेश माघारी फिरतोय. आता मात्र औपचारिकता बाकी म्हणावी लागेल. एक चेंडू आणि 8 धावा. 1 चेंडू 8 धावा. 1 चेंडू आणि 8 धावांची गरज असताना या ठिकाणी मात्र विजय संपादन केलाय तो राजन धनावडे यांच्या मालकीचा बंटी स्पोर्ट्स. दुसरा सेमीफायनलिस्ट आपल्याला मिळतो या ठिकाणी. बंटी स्पोर्ट्स तेजस्वी चॅलेंजर संघाचं आव्हान या ठिकाणी संपुष्टात आलेलं आहे. दरम्यान झालेल्या या सामन्यामध्ये सामनावीर ठरलाय तो बंटी स्पोर्ट्स संघाचा अभिषेक धनावडे यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये येऊन आपलं बक्षीस स्वीकारायचं आहे. अभिषेक धनावडे. अभिषेक धनावडे कॉमेंट्री बॉक्स मध्ये या. अभिषेक धनावडे आपलं बक्षीस स्वीकारायचं आहे. राजू धनावडे रंगणारा सामना, क्वार्टर फायनलचा 3रा सामना. LIC वॉरियर विरुद्ध प्रसाद धनावडे यांच्या मालकीचा शिवप्रेमी स्पोर्ट्स. वैभव धनावडे आणि प्रसाद धनावडे या दोघांमध्ये हे द्वंद्व रंगणार आहे.
क्वार्टर फायनलचा तिसरा सामना, तिसरा सेमीफायनलिस्ट या सामन्यामधून आपल्याला मिळणार आहे. अगोदर जे दोन सामने झाले काटेकी टक्कर, महामुकाबले, करो की मोरोची स्थिती असताना या ठिकाणी दोन्ही संघ झुंजले, लढले आणि विजय प्राप्त केला. तो पहिल्या सामन्यामध्ये इशिका फायटरच्या संघानं आणि दुसऱ्या सामन्यामध्ये विजय प्राप्त केला तो बंटी स्पोर्ट्स. आता मात्र रंगणारा तिसरा सामना LIC वॉरियर्स विरुद्ध शिवप्रेमी स्पोर्ट्स. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली आणि क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलंय ते LIC वॉरियर्स संघाला. विशाल आणि दिनेश या दोन्ही सलामवीरांची जोडी या ठिकाणी मैदानामध्ये ताबा घेताना आपल्याला पाहायला मिळते. क्षेत्ररक्षण सजतय. शिवप्रेमी संघाने या ठिकाणी नाणेफेकीचा कौल जिंकला आणि प्रथम फलंदाजी स्वीकारली. क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलं ते LIC वॉरियर्स संघाला. वैभव धनावडे यांच्या मालकीचा हा संघ समोर असेल प्रसाद धनावडे यांच्या मालकीचा. शिवप्रेमी फलंदाजी मार्कवर मला रोहित दिसतोय आणि फलंदाजीसाठी असेल तो विशाल, विशाल आणि दिनेश. रोहित पाचकुडे महारावणात करबुडे संघाला बिलॉंग करणारा हा खेळाडू आता मात्र LIC वॉरियर्स संघाची जर्सी परिधान करून या ठिकाणी आपल्याला गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. पहिलाच चेंडू, जबरदस्त चेंडू, अपील केला जातोय, निर्धाव चेंडू, पंचांचा निर्णय येतोय निर्धाव. विशाल आणि दिनेश यांची जोडी, ज्यांना कमाल धमाल करावी लागेल, ज्यांनी पहिल्या दिवसामध्ये कमाल धमाल केली, आपला संघ या ठिकाणी सेमीफायनल साठी पात्र करण्याचा प्रयत्न ते करतायत. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, रनआउटची संधी, मैदानामध्ये थोडीशी हालचाल, थोडासा माहोल बनवतायत LIC वॉरियर्सचे सर्व खेळाडू. एका बाजूला वैभव धनावडे, दुसऱ्या बाजूला प्रसाद धनावडे. कोण मारणार बाजी, कोण जाणार सेमीफायनलला, कोणाचं आव्हान या ठिकाणी संपुष्टात येणार, हा येणारा तो पुढील काळ ठरवणार आहे. पुढील जी 8 षटक होणार आहे त्यामध्ये याचा निकाल ठरणार आहे. दरम्यान चालू असलेला सामना क्वार्टर फायनलचा तिसरा, गोलंदाजी मार्कवर रोहित. यावेळी मात्र मोठा फटका, चेंडू जातोय सीमारेषा पार. 4 धावा. सहा धावा लाईनमन कडून सूचना येते. 6 धावा. षटकार निघतोय. पहिला षटक पॉवर प्लेचा षटक, ज्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये घणाघाती प्रहार करून तब्बल 6 धावा प्राप्त केल्या आहेत. हो नाही ना मोठा फटका, गॅप शॉट, चांगला क्षेत्ररक्षण, 1 धाव. सुरेख फटकेबाजी दिनेश आणि विशाल याच्या मार्फत. आता मात्र स्ट्राईकला गेलाय तो दिनेश. जय भवानी धनावडे संघाला बिलॉंग करणारा हा खेळाडू आता मात्र प्रसाद धनावडे यांच्या संघाची, शिवप्रेमी संघाची जर्सी या ठिकाणी परिधान करून खेळ करतोय. रोहित याच्या षटकातील एक चेंडू शिल्लक असताना यावेळी फुलटॉस चेंडू, स्क्वेअर मारा, पंचांचा वाईडचा इशारा, आव्हान तर धाव संकेत भर. यावेळी चांगला फटका, रनआउटची संधी, अपील केला जातोय. काय घडलंय, संपूर्ण समर्पण ज्याला म्हणावं लागेल. यावेळी मात्र पंचांकडे निर्णय हा स्थगित राहील. पंचांनी निर्णय दिलाय दिनेश बाद, दिनेश बाद. मोठा धक्का प्रसाद धनावडे यांच्या संघाला, मोठा धक्का दिनेश याच्या स्वरूपात बाद होतोय. चांगलं क्षेत्ररक्षण, चांगला थ्रोबॅक, चांगला स्टंपिंग त्या ठिकाणी पाहायला मिळालं. पाहूया दिनेश याची जागा घेण्यासाठी कोण जातोय. फलंदाज समर्थ, समर्थ या ठिकाणी दिनेश याची जागा घेण्यासाठी गेलाय तो समर्थ. ज्या शिवप्रेमी संघामध्ये एक जबरदस्त असे खेळाडू आहेत, जुने जाणते खेळाडू आहेत. दिनेश धनावडे, तेजस धनावडे, विशाल वेदरे, समर्थ नवेले. गोलंदाजी मार्कवर आलाय तो अभिजित, अभिजित चितप. या ठिकाणी पहिलाच चेंडू अभिषेकाचा हलक्या हाताने खेळून काढलाय. 1 धाव मिळते. धावीचा प्रयत्न या ठिकाणी सफल होतोय आणि मोठी धाव संख्या उभी करणे गरजेचं असणार आहे शिवप्रेमी स्पोर्ट्स संघाला. कारण ज्या आधीचे सामने झाले ते हाय स्कोरिंग मॅच झाल्या, काटेकी टक्कर झाली, महामुकाबले झाले.
यावेळी पंचांचा नोचा इशारा येतो आणि चेंडू मात्र सीमारेषा पार जातोय. 9+4 अशा 5 धावा मिळतात या चेंडूवर. पहिलाच चेंडू फेकण्यात आला होता जो 9 पंचांनी डिक्लेअर केला. पहिल्या चेंडूवर 1 धाव मिळाली, त्यानंतर 9 चेंडू मिळाला. पुन्हा एकदा घणाघाती प्रहार, चेंडू जातोय डिक्लेअर एरियामध्ये. 2 या धावसंख्येसाठी 9+2 अशा 3 धावा संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. सुरेख फटकेबाजी पाहायला मिळते या ठिकाणी. विशाल समर्थ यांच्या मार्फत समोर असेल अभिजित शितप गोलंदाजी मार्कवर, त्याच्या माध्यमातून वैयक्तिक पहिलं सांघिक दुसरं षटक या ठिकाणी हाताळण्यासाठी तो आलेला आहे. पुन्हा एकदा पंचांचा वाईटचा इशारा असेल. दरम्यान उपस्थित रसिक प्रेक्षकांना एक विनंती, क्रिकेट प्रेमींसाठी एक सूचना, रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि आपला क्रिकेटचा आनंद घ्या. यावेळी मात्र पुन्हा एकदा खणखणीत चौकार, 4 धावा. खराब क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी LIC वॉरियर्स या संघाच्या क्षेत्ररक्षकांकडून. विशाल 9+4 9 चेंडू होता, घणाघाती प्रहार केला. 9 चेंडूचा वचपा काढला, 4 धावा वसूल केल्या. अजूनही दुसऱ्या षटकातील 4 चेंडूचा खेळ बाकी असेल. एकाच चेंडूचा खेळ झालाय, त्यानंतर मात्र अवांतर चेंडूवर भर दिला जातोय. पुन्हा एकदा चांगला फटका आणि 1 धाव. समर्थ अभिजित पुन्हा एकदा मोठा फटका, चांगलं क्षेत्ररक्षण, 1 धाव. चांगला थ्रो, चांगलं क्षेत्ररक्षण. यावेळी मात्र डावखुरा फलंदाज पुन्हा एकदा विशाल, ज्याने मोठी फटकेबाजी केली होती. यावेळी जबरदस्त काय फटका सजवलाय. 2 या धावसंख्येसाठी निश्चितरित्या 4 धावसंख्येचा माणूस त्याच्यामध्ये होता, मात्र क्षेत्ररक्षकाने 2 या धावसंख्येवर समाधान मानावं लागतंय. विशाल पुन्हा एकदा तयार, क्षेत्ररक्षणामध्ये हलकासा बदल. कर्णधार वैभव धनावडे पुन्हा एकदा क्षेत्ररक्षणामध्ये हलकासा बदल करतायत, कारण त्यांना माहिती आहे की कमीत कमी धावांवर याला रोखावं लागणार आहे. हाय स्कोरिंग मॅच या ठिकाणी रंगतायत. पुन्हा एकदा 2 धावा. चांगला गेम प्लॅन, चांगलं क्रिकेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. धावसंख्या झाली 2 षटकांची 28 धावा, सॉरी 29 धावा. धावसंख्या झाली 29. तिसरं षटक वैयक्तिक पहिलं, सांघिक तिसरं. मुकेश पहिलाच चेंडू हवेमध्ये, चेंडू जातोय बॉक्स आउटच्या स्वरूपात, गडी बाद होतोय, समर्थ बाद होतोय त्या ठिकाणी. या समर्थ याची जागा घेण्यासाठी गेलाय तो तेजस धनावडे, कष्टपैलू खेळाडू, ज्याने एक काळ अंडरआर्म क्रिकेट गाजवलाय. षटकाराचा बादशाह, ज्याच्या मार्फत षटकार चौकार पाहायला मिळतात. आता मात्र 30 क्रिकेटमध्ये त्याला कमाल धमाल करावी लागेल. आपला संघ जर क्वार्टर फायनल मधून सेमीफायनल साठी दाखल करायचा मानस जर त्याच्यामध्ये असेल तर त्याला मोठी फटकेबाजी करणं गरजेचं असणार आहे. समोर असेल तो मुकेश, हलक्या हाताने खेळून काढलाय चेंडू. चांगलं क्रिकेट, चांगलं क्षेत्ररक्षण, 1 धाव. तिसरा षटक या ठिकाणी प्रगतीपथावर आपल्याला पाहायला मिळतंय. शिवप्रेमी विरुद्ध LIC वॉरियर्स चालू असलेला सामना. एकदा जबरदस्त रॅपिड गतीने खेळलेला चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, रनआउटची संधी आणि बाद. पंचांकडे निर्णय, सॉरी 2 धावा मिळत आहेत. 2 धावा मिळतात या चेंडूवर. चांगलं रनिंग बिटवीन द विकेट विशाल आणि तेजस याच्या मार्फत. एकदा पंचांचा वाईटचा इशारा येतोय.
धावबाद होता होता वाचला. चांगला कॉलिंग, चांगलं रनिंग बिटवीन द विकेट, चांगला क्रिकेट या ठिकाणी पाहायला मिळालं. पुन्हा एकदा मोठा फटका, डिक्लेअर स्वरूपात एक धाव. एसटी मागे थोडस खराब क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. ह्याच धावा आहेत ज्या अवांतर धाव संख्येमध्ये भर पडतात. त्या धावा नंतर मात्र कठीण होऊन बसतात. पुन्हा एकदा पंचांचा वाईटचा इशारा येतोय. तिसरं षटक प्रगतीपथावर. यावेळी मात्र चांगला फटका खेळून काढलाय. किती धाव मिळतात त्या चेंडूवर पाहूया. एकच धाव. धाव संख्या झाली 36 धावा. तिसरा सामना या ठिकाणी रंगतोय. अजूनही 5 चेंडूंचा खेळ बाकी असेल. ज्या 5 चेंडूंमध्ये मोठी फटकेबाजी करावी लागणार आहे शिवप्रेमी स्पोर्ट्स संघाला. समोर असेल गोलंदाज गणेश रामगडे. या ठिकाणी गोलंदाजी मार्कवर समोर असेल विशाल सलामीवीर फलंदाज. अजून देखील चौथ्या षटकापर्यंत यावेळी मोठा फटका, मात्र एक धाव. निश्चित त्या दुसऱ्या धावीचा प्रयत्न होता, नकार दिलाय. दरम्यान यापुढे होणारा सामना असेल गोविंद शेठ ग्रुप विरुद्ध प्रणय 9 स्टार. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी संघ मालकांनी टॉस साठी पॅव्हिलियन मध्ये यायचं आहे. गोविंद शेठ आणि प्रणय 9 स्टार दोन्ही संघाचे कर्णधार संघ मालक प्रणय पाचकुडे आणि समीर कळंबडे यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. चालू असलेला सामना, निर्धारित 5 चेंडूंचा खेळ बाकी आहे. गोलंदाजी मार्कवर गणेश रामगडे. यावेळी मात्र मोठा फटका, चांगलं क्षेत्ररक्षण, सुरेख क्षेत्ररक्षण. स्वतः संघ मालक त्या ठिकाणी वैभव धनावडे क्षेत्ररक्षण करतायत. अजूनही अंतिम षटकातील 3 चेंडू शिल्लक असतील. विशाल मोठा फटका आणि चांगलं क्षेत्ररक्षण. खरोखर दुसऱ्या धावीचा प्रयत्न, रनआउटची संधी. पाहूया काय येतंय. विशाल या ठिकाणी बाद होतोय. एक चांगली फटकेबाजी तो करण्यात माहिर होता. आपल्या संघाला एक धाव संख्या तो उभारून देत होता. त्या ठिकाणी विशाल बाद झालाय आणि या ठिकाणी मात्र फलंदाजीसाठी गेलाय तो प्रणित धनावडे. यावेळी मात्र क्रीजवर जे निर्धारित जे चेंडू आहेत ते खेळणार आहे. समोर असेल तेजस. अजूनही 2 चेंडू बाकी असतील. गणेश रामगडे, समोर असेल तेजस. मोठी फटकेबाजी करण्यात माहिर असलेला तेजस यावेळी मात्र रॅपिड गतीने खेळतोय आणि चांगलं क्षेत्ररक्षण. त्या ठिकाणी दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि सफल ठरतोय. 2 धाव मिळाल्या चेंडू दरम्यान. अमर पाचकुडे जेथे कुठे असाल कॉमेंट्री बॉक्स मध्ये संपर्क साधा. अमर पाचकुडे, गणेश रामगडे यांचं वैयक्तिक पहिला आणि सांघिक 4था षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना अंतिम चेंडू आहे आणि थोडासा या ठिकाणी वाईटचा इशारा येतोय. अवांतर धाव संख्येत भर पडते. गणेश, वाईटचा इशारा. पुन्हा एकदा अवांतर धाव संख्येत भर. जे 1 चेंडू साठी त्यांनी 2 अवांतर धावा खर्ची घातल्यात. गरजेचं नव्हतं. तेजस रॅपिड खेळलाय, चांगला क्षेत्ररक्षण. एक धाव पूर्ण केली जाते. दुसऱ्या धावीवर धाव बाद होतोय. संघाची धाव संख्या या ठिकाणी झाली 44 धावा आणि 45 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय. 45 धावांचं आव्हान ठेवलंय शिवप्रेमी संघाने LIC वॉरियर्स संघासमोर. दरम्यान झालेला नाणेफेकीचा कौल हा गोविंद शेठ ग्रुप संघाच्या बाजूने लागलेला आहे. त्यांनी प्रथम फलंदाजी स्वीकारले आणि क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलंय ते प्रणय 9 संघाला. दरम्यान आजच्या या दिवसाचा खास आकर्षण, एक हाय एक्झिबिशन मॅच या ठिकाणी रंगणार आहे. जी मॅच असणार आहे
करबुडे प्रीमियर लीग ची एक्झिबिशन मॅच बेस्ट ऑफ ऑल करबुडे विरुद्ध रेस्ट ऑफ मासेभाव. ज्या ऑल करबुडे संघामध्ये खेळाडू असतील सौरभ मोहिते, अरविंद नवेले, संतोष तांबे, सिद्धेश आगरे, रोहित तांबे, विनय पाचकुडे, साहिल खाबरे, पिंट्या पाचकुडे, आशिष मोहिते, मुन्ना पाचकुडे आणि चेतन पाडावे, चेतन तांबे, अथर्व पाचकुडे. आपण जेथे कुठे असाल कॉमेंट्री बॉक्स मध्ये संपर्क साधा. ओके, थँक्यू. दरम्यान रेस्ट ऑफ मासेभाव या संघामध्ये असतील अमित धनावडे, महेश धनावडे, राजू धनावडे, अमित धनावडे, दिनेश धनावडे, अविनाश धनावडे, अभिषेक धनावडे, प्रणव धनावडे, संकेत धनावडे, सोहम धनावडे आणि आकाश धनावडे. बेस्ट ऑफ ऑल करबुडे विरुद्ध रेस्ट ऑफ मासेभाव. दरम्यान मैदानावर चालू असलेला सामना प्रथम फलंदाजी करत असताना शिवप्रेमी संघाने 44 धावा केल्यात आणि 45 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय. LIC वॉरियर्स संघाला 20 चेंडू आणि 45 धावा असं समीकरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रथम फलंदाजीसाठी फलंदाजी मार्कवर आलाय तो अभि आणि नॉन स्ट्राईकला आहे तो स्वप्नील. गोलंदाजी मार्कवर फिरकीचा बादशाह दिनेश धनावडे. पहिलाच चेंडू आणि 2 धावा. 2 धावांनी संघाच्या धावसंख्येचा श्री गणेशा करतोय. चांगला पाठलाग करावा लागेल. 45 धावा कराव्या लागतील. तिसरा सेमीफायनलिस्ट या सामन्यामधून आपल्याला मिळणार आहे. उपस्थित क्रिकेट प्रेमींना एक सूचना असेल की आजच्या दिवसातील जे सामने या ठिकाणी रंगतायत ते युट्यूब द्वारे लाईव्ह प्रक्षेपित केले जात आहेत. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह या चॅनल द्वारे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. सौरभ मयेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी मात्र निर्धाव चेंडू जातोय. चांगलं क्षेत्ररक्षण दिनेशाच्या मार्फत. यावेळी मात्र पंचांचा वाईटचा इशारा येतोय. पंच म्हणून काम पाहत आहेत अथर्व पाचपुडे, संकेत धनावडे, प्रणव धनावडे या ठिकाणी पंचांची कामगिरी पाहतात. यावेळी मात्र चांगला फटका आणि 1 धाव. चांगला रनिंग बिटवीन द विकेट. चांगला कॉलिंग. दिनेश गोलंदाजी मार्कवर. फिरकी गोलंदाजी करण्यात माहिर असलेला दिनेश यावेळी मात्र गोलंदाजी मार्कवर पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतोय. समोर असेल तो स्वप्नील. सहारा वेद्रेवाडी संघाला बिलॉंग करणारा हा खेळाडू आता मात्र LIC वॉरियर्स संघाची जर्सी परिधान करून वैभव धनावडे यांच्या नेतृत्वाखाली खेळतोय. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू जातोय दिनेश धनावडे यांच्या मार्फत. सुरेख गोलंदाजी. अजून 1 चेंडू शिल्लक असतील आणि यावेळी मात्र वाईटचा इशारा येतोय. नंतर धाव संख्येत भर पडते. यष्टी मागे सुरेख क्षेत्ररक्षण. यावेळी मात्र डिक्लेअर स्वरूपात 1 धाव मिळते. कॉन्फिडन्स होता बळी मिळवणार मात्र यष्टी मागे थोडस खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. धाव संख्या झाले 6. बिनबाद 6. पंधरा चेंडू आणि 39 धावा असं समीकरण आपल्याला दिसतंय. 15 चेंडू 39 धावांची गरज विजयासाठी LIC वॉरियर्स संघाला. तर शिवप्रेमी संघाला हे आव्हान रोखायचं आहे. त्या फलंदाजाला या ठिकाणी रोखायचं आहे. गोलंदाजीसाठी आलाय तो अरविंद नविले, करबुडे गावातील एक मोठं नाव. ज्याने एक काळ गाजवला. एक काळ त्याने आपला नावावर केला. एक गुणी अष्टपैलू खेळाडू, शांत संयमी खेळाडू म्हणून त्याची ओळख. यावेळी मात्र रॅपिड चेंडू चांगल्या वेळेने खेळून काढलाय 1 धावेसाठी. प्रेक्षकांमधून जबरदस्त असा फीडबॅक आपल्याला पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी असतील सूरज पाचपुडे, LIC वॉरियर्स विरुद्ध शिवप्रेमी ग्रुप, प्रसाद धनावडे विरुद्ध वैभव धनावडे चालू असलेला सामना. गोलंदाजी मार्कवर अरविंद नवेले. समोर असलेला स्वप्नील. या ठिकाणी मोठा फटका मिळण्याचा प्रयत्न. पंचांचा नोचा इशारा. 1 धाव. अवांतर धाव संख्येत भर. दुसरं षटक वैयक्तिक पहिलं, सांघिक दुसरं षटक अरविंद आणि आपल्या खांद्यावर जबाबदारी घेतली दुसऱ्या षटकाची. दुसरं षटक तो हाताळतोय. यावेळी मात्र रॅपिड गतीने खेळून काढलाय. चांगला क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी दिनेश होता. एक अष्टपैलू खेळाडू दिनेश. जय भवानी धनावडे संघाला बिलॉंग करणारा हा खेळाडू प्रत्येक वेळी आपलं 100% योगदान त्या ठिकाणी देत असतो.
अनेक सामन्यांमध्ये त्याने सामनावीराची भूमिका देखील बजावलेली आहे असा अष्टपैलू खेळाडू दिनेश धनावडे. चांगलं क्षेत्ररक्षण त्याच्या मार्फत पुन्हा एकदा रॅपिड गतीने यावेळी मात्र सबल ठरला आणि 4 धावा प्राप्त केल्या स्वप्नील याने. खरोखरच सुरेख फटका होता. फलंदाजीची दाद द्यावी लागेल. एक चांगलं क्रिकेट, एक चांगला फटका आणि 4 धावा आपल्या नावावर केल्यात स्वप्नील याने. एक डावखुरा फलंदाज अरविंद याच्या वेगवान गोलंदाजीवर तेज तर्रार फटकेबाजी, घणाघाती प्रहार, क्षेत्ररक्षणामध्ये हलकासा बदल, पुन्हा एकदा जबरदस्त फटका, पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. त्या ठिकाणी माझ्या मते तेजस होता. तेजसच्या मार्फत थोडंसं खराब क्षेत्ररक्षण झालं. त्याच दरम्यान 4 धावा या LIC वॉरियर्स संघाच्या खात्यामध्ये जमा झाल्या. तिसरा क्वार्टर फायनलचा सामना या ठिकाणी रंगतोय. अरविंद याच्या वैयक्तिक 5 चेंडूंच्या कोट्यातील अजूनही एक चेंडू शिल्लक असेल. समोर असेल स्वप्नील. यावेळी मात्र जोरदार फटका, चांगलं क्षेत्ररक्षण, सुरेख क्षेत्ररक्षण दिनेश होता त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी मात्र संघाची धावसंख्या स्थिरावली होती 18 या धावसंख्येवर. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाले 18. निर्धारित 10 चेंडूंचा खेळ बाकी असेल. 27 धावा, 10 चेंडू 27 धावा. तसेच LIC वॉरियर्स संघाला एक सूचना असेल, बाहेरून सल्ला देण्यासाठी आपण एकदा मैदानामध्ये प्रवेश केलाय, पुन्हा केल्यात तर 5 धावांची पेनल्टी कमिटीकडे राखीव असेल. दरम्यान 10 चेंडू आणि 27 धावांची गरज या ठिकाणी LIC वॉरियर्स संघाला. तर हे 10 चेंडू शिवप्रेमी संघासाठी महत्वाचे ठरणार आहेत. त्या ठिकाणी आला तो तेजस, पहिलाच चेंडू अवांतर धावसंख्येत वर वाईटचा इशारा येतोय. एक अवांतर धावसंख्या मिळते. 10 चेंडू आणि 27 धावांची गरज असताना पहिलाच चेंडू तेजस याच्या मार्फत वाईट फेकण्यात आला. पुन्हा एकदा खराब गोलंदाजी म्हणावी लागेल, कारण मॅच या पॉइंटला येऊन थांबलेली आहे की अशा चुका होणे या ठिकाणी टाळाव्या लागणार आहेत शिवप्रेमी संघाला. दरम्यान मैदानावर ज्या महिला या ठिकाणी सामना पाहण्यासाठी आलेल्या आहेत त्यांनी वैभव धनावडे आणि मंगेश धनावडे यांच्या घराच्या बाजूला येऊन सामन्याचा आस्वाद घ्यायचा आहे. ज्या धनावडेवाडीतील महिला या ठिकाणी सामना पाहण्यासाठी आलेल्या आहेत त्यांनी वैभव धनावडे आणि मंगेश धनावडे यांच्या घराच्या बाजूला येऊन आपल्यासाठी सेपरेट जागा केलेली आहे महिलांसाठी. तर आपण तिथे येऊन सामना पाहायचा आहे. दरम्यान घणाघाती कार्पेट शॉट, 4 धावा स्वप्नीलच्या बॅट मधून घणाघाती प्रहार निघाला आणि 4 धावा या ठिकाणी वसूल केल्यात स्वप्नील यानं. धाव संख्या झाले 25 धावा. तिसरा षटक या ठिकाणी प्रगती होत असताना पुन्हा एकदा सुरेख प्रयत्न होता, मात्र प्रयत्न असफल ठरला आणि 4 धावा मिळतात या चेंडूवर. धावसंख्या 4 ने वाढते. स्वप्नील जबरदस्त फटके, काय फटकेबाजी करतोय, जबरदस्त फटकेबाजी. क्षेत्ररक्षण हलतं ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय वारंवार दिनेश बापन. यावेळी मात्र काय होतंय, काय घडतंय, आणि गडी बाद होतोय. गडी बाद, मोठा धक्का बसतोय. ज्याने मोठी फटकेबाजी केली होती, घणाघाती प्रहार केले होते, तोच फलंदाज आता बांगारी फिरवतोय. पाहूया काय घडतंय, काय रंगतंय. ज्याप्रमाणे पहिला सामना रंगला होता, दुसरा सामना अटीतटीचा झाला होता, त्याचप्रमाणे तिसरा सामना देखील त्याच ताकदीचा होणार यासाठी केला होता 8 तास. जय भवानी क्रिकेट क्लब आयोजित भव्य दिव्य अशा करबुडे प्रीमियर लीग 30 इयर क्रिकेट स्पर्धा. फलंदाजीसाठी आता गेलाय तो अंकुश. चांगला फटका खणून काढलाय. खराब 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 क्षेत्ररक्षण. ही अपेक्षा नव्हती मित्रांनो. खरोखरच सामना या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि अशा प्रकारचं क्षेत्ररक्षण अपेक्षित नव्हतं. निश्चितरित्या नाराज असतील शिवप्रेमी संघाचे संघमालक प्रसाद धनावडे. या ठिकाणी थोडेसे नाराज आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण हे ते क्षेत्ररक्षण होणं गरजेचं होतं. जिथे 1 धाव होती तिथे मात्र 4 धावा गेल्यात.
आणि थोडासा बॅक फूट वर गेलाय तो शिवप्रेमी संघ. अंतिम चेंडू असेल. गरज. अंकुश नॉन स्ट्राईकला येतो. अभिजित आणि तेजस गोलंदाजी मार्कवर तेजस. फुलटॉस चेंडू घणाघाती प्रहार. क्षेत्ररक्षण होत आहे. एक धाव मिळते आणि धाव संख्या मात्र झाली 34 धावा. षटक संपल्याचा इशारा येतोय. निर्धारित 3 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या झाली 34. नाम मात्र विजयासाठी आता 5 चेंडू आणि 11 धावांची गरज. 5 चेंडू 11 धावा. समीकरण पुन्हा एकदा 5 चेंडू आणि 11 धावा. बॉलर नेम शरद. शरद समोर असेल अंकुश. अंतिम 5 चेंडू 11 धावा. यावेळी मात्र मोठा फटका घेण्याचा प्रयत्न. पंचांकडे दाद मागितली जाते. वाईडचा इशारा. अतिरिक्त धाव. वाईडचा इशारा येतोय पंचांच्या मार्फत. काय घडतंय काय बिघडतंय. अंकुश पुन्हा एकदा फलंदाजी मार्कवर. मोठा फटका आणि चेंडू जातोय सीमारेषा पार. 4 धावांसाठी कार्पेट शॉट होता. घणाघाती प्रहार होता. 4 धावा वसूल केल्यात. सहा धावांची गरज असेल अजूनही विजयासाठी LIC वॉरियर्स संघाला. शिवप्रेमी संघ काय करतोय पाहूया. यावेळी मात्र पंचांकडे दाद मागितली जाते. चेंडू या ठिकाणी निर्धाव जातोय. निर्धाव चेंडू म्हणजे धोक्याची घंटा. 3 चेंडू 6 धावा. काही सामना रंगलाय मित्रांनो. जबरदस्त तिसरा सामना. हाय व्होल्टेज मॅच. 3 चेंडू 6 धावा. प्रेक्षकांचा जबरदस्त जल्लोष जल्लोष. पाहूया काय घडतंय. यावेळी मात्र खराब क्षेत्ररक्षणाच्या बळावर या ठिकाणी 4 धावा मिळत आहेत. दोन चेंडू आणि 2 धावांची गरज. खरोखरच ही जर बाउंड्री त्या ठिकाणी अडलेली असती तर कुठेतरी शिवप्रेमी ग्रुप तसेच LIC वॉरियर्स संघाला सूचना. सामना क्लिअर झाल्याशिवाय मैदानामध्ये प्रवेश करायचा नाही आहे. दोन्ही कुठल्याही संघांना विनंती असेल. सर्व संघांना विनंती. 2 चेंडू आणि 2 धावा. क्वार्टर फायनलचा तिसरा सामना. LIC वॉरियर्स विरुद्ध शिवप्रेमी स्पोर्ट्स. प्रसाद धनावडे विरुद्ध वैभव धनावडे. फटका खेळला. विजयी प्राप्त केलाय तो LIC वॉरियर्स संघानं. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे शिवप्रेमी स्पोर्ट्स संघाचं या ठिकाणी आव्हान संपुष्टात येतंय. दोन्ही संघांचे खूप खूप आभार. दरम्यान यानंतर होणारा सामना गोविंद स्पोर्ट्स विरुद्ध प्रणय 9 स्टार. दरम्यान झालेला नाणेफेकीचा कौला गोविंद शेठ ग्रुप संघाच्या बाजूने लागलेला होता. त्यांनी प्रथम फलंदाजी स्वीकारल्याने क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलंय ते प्रणय 9 स्टार संघाला. दरम्यान विनंती असेल ज्यांचे मॅच झाले त्यांनी बाजूला थांबा. कॉमेंट्री बॉक्स मधून बाजूला थांबा. मागे थांबा. समीर कळंबटे आपल्याला विनंती असेल आपले खेळाडू घेऊन मागे थांबा. खांबाच्या मागे थांबा. क्षेत्ररक्षण सजवून घ्या. प्रणय पाचकुडे क्षेत्ररक्षण सजवून घ्या. सलामीवीर फलंदाज मैदानामध्ये दाखल झाले. क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. सामन्याला सुरुवात करायची आहे.
गोविंद शेठ ग्रुप विरुद्ध प्रणय 9 स्टार. सलामीवीर फलंदाज या ठिकाणी संतोष आणि अमर. ओव्हरऑल एक सूचना आलेली आहे. जे 20 संघ होते त्या 20 संघांचे 20 संघ मालक या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे, कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. जे 20 संघ मालक आहेत त्यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. दरम्यान चालू असलेला क्वार्टर फायनलचा चौथा सामना गोविंद शेठ ग्रुप विरुद्ध प्रणव 9 स्टार. प्रणय 9 स्टार. सलामीवीर फलंदाज संतोष तांबे. पहिलाच चेंडू आणि एक धाव. गोलंदाजी मार्कवर असेल तो स्नेहल. सनी तांबे. स्नेहल. पंचांचा वाईटचा इशारा येतोय. सुरेख फटका. पॉवर प्लेचा पूर्णपणे या ठिकाणी फायदा घेतलाय आणि 4 धावा प्राप्त केल्यात या चेंडूवर संतोष यानं. अभिषेक धनावडे कुठे असतील तर त्यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. पुन्हा एकदा 2 या धावसंख्येसाठी खेळलेला हा चेंडू. संतोष आणि अमर. गोलंदाजी मार्कवर सनी. यावेळी मात्र चेंडू मात्र चांगला खेळून काढलाय 4 या धावसंख्येसाठी. अजूनही एक चेंडू शिल्लक असेल. स्नेहल याच्या वैयक्तिक पहिल्या 5 चेंडूतील 4 चेंडू हे झालेले आहेत. एक चेंडूचा खेळ बाकी. समोर संतोष. एक चांगली फलंदाजी. पंचांचा नोचा इशारा. 9+2 अशा 3 धावा मिळत आहेत. स्नेहल. एक चेंडू शिल्लक असेल. यावेळी मात्र त्रिफळ उद्ध्वस्त केले तर संतोष माघारी. मोठा धक्का बसतोय संकेतच्या स्वरूपात. संतोषच्या स्वरूपात संतोष बाद. षटक संपतय. निर्धारित पहिल्या 5 चेंडूंच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 15. 1 बाद 15. निखिल संतोषाची जागा घेण्यासाठी गेलाय तो निखिल. गोलंदाजी मार्कवर आता आपल्याला पाहायला मिळतोय. आशुतोष नेवरेकर. आशुतोष नेवरेकर यावेळी मात्र गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय. संतोष तांबेच्या स्वरूपात एक मोठा धक्का बसला गोविंद शेठ ग्रुप संघाला. आता मात्र आशुतोषाचा पहिलाच चेंडू आणि गॅप मध्ये खेळून काढलाय. नो प्लस 4 अशा 5 धावा. अभिषेक धनावडे कॉमेंट्री बॉक्स मध्ये या. अभिषेक धनावडे आपल्या या ठिकाणी गरज आहे. यावेळी मात्र त्रिफळ उद्ध्वस्त केल्यात माघारी फिरतोय. फलंदाज बाद होतोय. संत गतीचा चेंडू होता. फलंदाजीसाठी गेलाय तो प्रथमेश शितप. प्रथमेश शितप गेलाय त्या ठिकाणी फलंदाजीसाठी. दुसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना त्रिफळाचीत झालाय तो दुसरा फलंदाज. यानंतर समालोचन करतील अभिषेक धनावडे. तिसरा धक्का बॉक्स आउटच्या स्वरूपात. हॅलो. चला सामन्याकडे पुन्हा एकदा बोलूया.
गोलंदाजी मार्क वरती तुम्हाला आशिष पाहायला भेटेल. थोडासा कमबॅक पाहायला भेटला. थोडीशी पहिल्यांदा गचाल गोलंदाजी झाली होती, त्यानंतर चांगला कमबॅक पाहायला भेटतोय. यावेळी गोविंद शेट ग्रुप थोडासा बॅकफुटला पाहायला भेटतोय. चांगले फलंदाज बाद झालेत. याने सुंदर फटका सजवलाय लेग साईडच्या दिशेने. तितकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला भेटलं आणि त्यामागे एक धाव. थोडासा दबाव दोन्ही संघांवरती असेल. क्वार्टर फायनलचे सामने खेळवले जात आहेत. यावेळी पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने खेळून काढला. थोडासा खराब तो. पुन्हा एकदा आशिषाने पुन्हा एकदा बॉल कलेक्शन केलं आणि डायरेक्ट हिट केलाय. फलंदाजाला पुन्हा एकदा बॅक टू द पॅव्हिलियन पाठवलंय. षटक संपतंय. क्षेत्ररक्षण चांगलं केलं होतं, परंतु जो थ्रो केला होता तो थोडासा बॉलरच्या डोक्यावरतून गेला. त्यानंतर थोडस दोन्ही फलंदाजांमध्ये थोडस बाताचीत झाली. त्यानंतर डायरेक्ट हिट पाहायला भेटला. फलंदाज बाद झाला. यापुढील होणारा सामना असेल केपीएल मार्फत इथे आयोजन झालंय रेस्ट ऑफ मासेबाव वर्सेस बेस्ट ऑफ करबुडे. यानंतर होणारा सामना यावेळी पुन्हा एकदा चांगला खेळून काढलाय. सनीच्या मार्फत चांगलं क्षेत्ररक्षण झालंय. 4 धावांसाठी चेंडूला खेळला होता. धावसंख्या 23 झाले. आता स्ट्राईकला आहे आकाश, ज्याला पुरेपूर ग्राउंडचा अनुभव असेल. स्वतःच्या होम ग्राउंड वरती खेळताना पाहायला भेटेल. थोडस गोलंदाजी मार्क वरती थोडासा खराब चेंडू पाहायला भेटला. येस येस इट इज अ वाईड. या एका धाब्याने पुन्हा एकदा धाव फलक थोडस पुरे सडकतंय. काय फटके सजवतोय आकाश. पुलटा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. हलक्या हाताने खेळला होता, परंतु गचाल गचाल क्षेत्ररक्षण. खराब थ्रो, खराब कलेक्शन पाहायला भेटतय. पुन्हा एकदा एक धाव स्वरूपात इथे भेटली. गोविंद शेठ ग्रुपचा एकदा खेळाडू आतमध्ये गेलाय. एकदा संधी असेल, त्यानंतर तुम्हाला नक्कीच पेनल्टी असेल. यावेळी पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळलाय. समोर प्रणय असेल, स्वतः संघ मालक चांगलं क्षेत्ररक्षण झालं. संघाच्या धावसंख्येत ह्यावेळी पुन्हा एकदा एका धावेने भर होते. आकाश आदित्य गोलंदाजी मार्क वरती पुन्हा एकदा गुगली चेंडू सुंदर खेळून काढला गॅप मध्ये. चांगला फटका. प्रयत्न चाललेत मोठे फटके खेळण्याचे. ते समजल्यानंतर त्याला समजलं की पुढे मारल्यानंतर एकच धाव येते. माझ्या आजूबाजूला 2 धावा देखील आहे. तिकडे मी फटका सजवून माझ्या संघासाठी 2 धावा घेऊ शकतो. यावेळी थोडासा बीट केला आदित्यने. लेग बाय स्वरूपात चेंडू जातोय डिक्लेअर मध्ये. षटक संपतय. तिसऱ्या षटकाखेरीज संघाची धाव संख्या झाली 29 धावा. आता वैयक्तिक पहिलं संघासाठी 4थं षटक पाहायला भेटेल बनी याच्या मार्फवरती. पाहूया काय गोलंदाजी करतोय. 4थं षटक. जास्तीत जास्त धाबा गोविंद शेठ ग्रुपला बनवाव्या लागतील. यावेळी छोटा कलाकार चांगली फटकेबाजी करतोय. चांगले फटके याच्या बॅटमधून पाहायला भेटत. यावेळी उंच खेळला आहे. पाहूया चेंडू जातोय बॉक्स आउट स्वरूपात. 4था धक्का बसतोय गोविंद शेठ ग्रुपला. यावेळी पहिल्या चेंडूवरती बनीने फलंदाजाला बाद केलंय.
स्ट्राईकला तुम्हाला पाहायला भेटेल लेफ्ट हँड बॅट्समन विशाल विशाल सांडी. पाहूया बनी वर्सेस विशाल. गुगली चेंडू फेकलाय, उच्च फटका सजवलाय, पुन्हा एकदा बॉक्स आउट स्वरूपात दुसरा धक्का. हॅट्रिकचा चान्स इथे होतोय. अंतिम षटक चालू आहे. 2 चेंडू फेकले गेले वनियाच्या गोलंदाजी मार्क वरती आणि काय झालं, 2 गडी बाद केले. हॅट्रिकचा चान्स पाहूया काय होतंय. यावेळी जवळ जवळ स्टिकला जवळ जवळ घासून चेंडू गेलाय. टप्पा पडल्यानंतर थोडीशी उचली गेली, त्यामुळे हॅट्रिक हुकते. चांगली गोलंदाजी पाहायला भेटते बनियाच्या मार्क वरती. ह्यावेळी सुंदर फटका, परंतु एक धाव स्वरूपात आणि खराब थ्रो. यामध्ये खराब क्षेत्ररक्षण म्हणजे डिक्लेअर स्वरूपात पाठी. एक थ्रो बाईज मध्ये धाव म्हणजे 2 धाबा. या 2 धाबांनी पुन्हा एकदा धाव पडत पुढे जातोय. षटक संपतय. 4 षटकाखेरीस संघाची धाव संख्या झाली. गोविंद शेठ ग्रुप संघाची धाव संख्या 32 धाबा. 33 धाबा बनवाव्या लागतील प्रणय 9 स्टार संघाला जर सेमीफायनलचं तिकीट काढायचं असेल तर. 33 धाबा चेस कराव्या लागतील प्रणय 9 स्टार संघाला. श्री हरीश महादेव वेद्रे साहेब युवा नेतृत्व यांचं इथे आगमन झालंय. कमिटीतर्फे त्यांचे हार्दिक आभार. आता स्ट्राईकला असेल प्रणय. पाहूया काय फटके सजवतोय. पॉवर प्लेचं षटक असेल. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु यष्टिरेखाच्या हातामध्ये चेंडू समावतोय. दुसरा चेंडू इथे निर्धाव जातोय. ते 30 धाबा करायच्या आहेत. पहिलं षटक चालू आहे. फुलटॉस चेंडू गॅप मध्ये भेटलाय. चेंडू जातो यावेळी 4 धाबांसाठी. कालच्या सामन्यामध्ये देखील प्रणय याने एका चेंडूवरती 4 धाबा पाहिजे असताना स्वतः संघ मालक जबाबदारी घेऊन तो चेंडू त्याने 4 धावांसाठी भेदला होता. 33 धाबा करायच्या आहेत जिंकण्यासाठी प्रणय 9 स्टार संघाला. पहिल्या चेंडूवरती 1 धाब, त्यानंतर चेंडू निर्धाव पाहायला भेटला, त्यानंतर आलाय चौकार.
यावेळी सुंदर क्षेत्ररक्षण, तितका चांगला थ्रो, परंतु चांगलं रनिंग विथिन द विकेट्स दोन्ही फलंदाजांमध्ये. एका धावेवरती पुन्हा एकदा समाधान मानायला लागेल. धावसंख्या झाली 6 धावा. 4 चेंडूवरती या गोलंदाजाने निखिल या गोलंदाजाने 6 धावा खर्च केल्या. चांगली गोलंदाजी पाहायला भेटते. पॉवर प्लेचा षटक चालू आहे. अंतिम चेंडू सुंदर फटका होता, परंतु तितकं चांगलं क्षेत्ररक्षण. षटक संपतंय. पहिल्या षटकाखेरीज संघाची धावसंख्या झाली 7 धावा. बिनबाद 7. गोलंदाजी मार्क वरती अमर, अमर पाचकुडे आणि आता स्ट्राईकला असेल आशिष. पहिला चेंडू, पहिला सुवर चेंडू, अतिरिक्त धाव. पंचांचे दोन्ही हात वरती येत आहेत. वाईट चेंडूचा इशारा, म्हणजे धाव संख्या पुढे सरकेल एका धावेने. पाहूया अमर गोलंदाजी मार्क होती. पहिला चेंडू सर पाहायला भेटला, त्यानंतर थोडासा टप्पा पडला, चेंडू खालती राहिला, त्यामागे 1 धाव. परंतु काय पंचांचा इशारा येतोय. चेंडू गेलाय डिक्लेअर मध्ये 2 धावांसाठी. पहिल्या चेंडूवरती सर चेंडू पाहायला भेटला, त्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती 2 धावा डिक्लेअर स्वरूपात. आशिषाच्या बॅट मधून चांगले फटके सजवतोय आशिष. पुन्हा एकदा सर चेंडू. थोडीशी गचाल गोलंदाजी आता पाहायला भेटते अमर याच्या गोलंदाजी मार्क वरती. आतापर्यंत एकच चेंडू फेकला आणि 4 धावा खर्च केल्या. 2 चेंडू स्वर पाहायला भेटले. यावेळी पुन्हा एकदा हलक्या हाताने चेंडू जातो डिक्लेअर मध्ये एका धावेसाठी. शांत गतीचा सामना चालू आहे. क्वार्टर फायनलचा सामना आहे. 33 धावा करायच्या आहेत प्रणय नाईन्स्टार संघाला. या दोन्ही संघांमध्ये सेमीफायनलचं तिकीट कोण घेतोय पाहूया. पुन्हा एकदा सुंदर फटका, चेंडूला पाठवलं ऑफसाईडच्या दिशेने. 6 धावांसाठी येतोय केपीएल खणखणीत षटकार. दुसरं षटक चालू आहे. अजून 2 चेंडू शिल्लक असतील. आशिष आता आक्रमक होतोय. पुन्हा एकदा सुंदर फटका साधलाय. पुन्हा एकदा गचाल क्षेत्ररक्षण लेग साईडच्या दिशेने. पुन्हा एकदा येतोय आशिषाच्या बॅट मधून खणखणीत चौकार. आशिष आता आक्रमक होतोय. प्रणय नाईन्स्टार संघाचा हा आयकॉन खेळाडू चांगली फटकेबाजी आयकॉन असल्याचा दावा करून दाखवतोय. आता मात्र चांगला चेक केला गेलाय फलंदाजी मार्क वरती आशिष याच्याकडून. त्याला समजलं की हा चेंडू वाईट दिशेने जातोय, मला काहीच करायची गरज नाही, 1 धाव मला सहज भेटेल. चांगली फलंदाजी करतोय आशिष. यावेळी उंच फटका खेळला, पाहूया झेल होतोय का. आता मात्र आशिषच्या स्वरूपात पहिला धक्का बसतोय. आशिष बॅक टू द पॅव्हिलियन. आयकॉन खेळाडू संतोष तांबे. आता जबाबदारी स्वतःच्या खांद्यावरती असतील. जास्तीत जास्त चेंडू निर्धाव फेकावे लागतील संतोषाला. सायकल असेल संघ मालक आणि हलक्या हाताने खेळून काढलाय. चेंडू जातोय 2 धावांसाठी डिक्लेअर मध्ये. थोडीशी चालाकी दाखवतोय फलंदाज प्रणय. आता समीकरण असं असेल, येणारे 9 चेंडू आणि 8 धावांची गरज असेल.
थोडासा क्षेत्ररक्षणामध्ये पाहायला बदल पाहायला भेटतोय. पुन्हा एकदा हलका त्याने खेळून काढलाय समोरच्या दिशेने, त्यामागे एक धाव. स्ट्राईकला असेल आता आशुतोष नेवरेकर. संतोष गोलंदाजी मार्क वरती, पहिल्या चेंडूवरती 2 धावा, त्यानंतर 1 धाव. उंच फटका खेळलाय, पाहूया झेल होतोय का, अमरच्या स्वरूपात झेल टिपला जातोय. आशुतोष बॅक टू द पॅव्हिलियन. पुन्हा एकदा दुसरा धक्का बसतोय, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता परंतु तो बसतोय आणि फलंदाज बाद. जर सेमीफायनलचं तिकीट पाहिजे असेल तर प्रणय 9 स्टार संघाला 7 धावा बनवाव्या लागतील. पाहूया काय होतंय. सुंदर फटका पाहूया, खराब थ्रो, त्यामागे 1 धाव. चांगलं फिल्डिंग झाली होती परंतु थोडासा थ्रो खराब पाहायला भेटला, त्यामागे 1 धाव स्वरूपात पूर्ण केली. दोन चेंडू शिल्लक असतील. अंतिम चेंडू शिल्लक असेल. जवळजवळ झेल झाले असती तर नक्कीच मोठा फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन गेला असता, परंतु चेंडू गेला डिक्लेअर मध्ये. षटक संपतंय. 3 षटकाखेरीज संघाची धावसंख्या झाली 28 धावा. आता येणारे 5 चेंडू आणि 5 धावांची गरज असेल. प्रणय 9 स्टार संघाचा खेळाडू एकदा सल्ला मत करायला एकदा आतमध्ये आलाय. पुन्हा आल्यास त्यांना 5 रनाची पेनल्टी. चौथा षटक घेऊन आलाय भरत. पाच चेंडू वरती 5 धावांची गरज आहे. सामना दोन्ही दिशेने तराजूच तळमतोय. पाहूया कोणाला तिकीट भेटतंय सेमीफायनल. पहिलाच फुलटा चेंडू, पाहूया किती धावा या पहिल्या चेंडू वरती. चांगलं क्षेत्ररक्षण झालं, चांगला थ्रो झाला, चांगलं कलेक्शन झालं, त्यामागे 1 धाव देखील आली. 4 चेंडू 4 धावा. प्रणय असेल स्ट्राईकला. येणारे 4 चेंडू, समीकरण 4 धावांचं. पाहूया प्रणय काय करतोय. पुढील चेंडू असेल, 4 धावांची गरज असेल. फुलटा चेंडू वेगाने खेळला होता. पाहूया पंचांकडे. फलंदाज बाद. चांगला थ्रो झाला संतोषाच्या हातातून. आयकॉन खेळाडू संतोष तांबे आणि प्रणय याच्या स्वरूपात मोठा धक्का बसतोय. थोडीशी रनअप कमी पडली आणि फलंदाज बाद. कृपया लाईटचे पोल कोणी लाईटच्या वरती वेट टाकू नका. थोडस सहकार्य करा. लोखंडी पाईप आहेत, करंट लागण्याची शक्यता असेल तिथे हात लावू नका. चला 3 चेंडू 4 धावा. स्ट्राईकला असेल सनी. स्लिप शॉट सजवलाय, चांगलं क्षेत्ररक्षण झालं आकाच्या स्वरूपात. काय झालं ह्या चेंडूवरती? 3 धावा आल्या. चांगलं क्षेत्ररक्षण आकाशाने केलं होतं. 4 धावा अडवल्या होत्या
परंतु काय झालं, 2 धाबा धाव स्वरूपात घेतल्या आणि क्षेत्ररक्षकाकडून थोडीशी मिसफील्ड झाली. एका धावेची गरज असेल. 2 चेंडू 1 धाव. क्षेत्ररक्षणामध्ये बदल जातो. 1 धाव कशी वाचवली जाईल यासाठी क्षेत्ररक्षण सजवलं जातंय. 2 चेंडू 1 धावेची गरज. काय चेंडू, फुलटॉस चेंडू खेळून काढलाय 2 धावांसाठी. इथे प्रणय नाईसर संघ सेमी फायनल मध्ये प्रवेश करतोय. 33 धावा करत असताना तो सामना चेस केलाय. हॅलो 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 या स्पर्धेमधील सर्व संघ मालक या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. श्री विलास पाचकुडे, संदेश वेद्रे, पप्पू शितप, सुशील तांबे, रवींद्र कळंबडे, विजय धनावडे, प्रमोद धनावडे, श्रीधर तांबे, रुपेश शितप, राजन धनावडे, वैभव धनावडे, प्रणय पाचकुडे, श्री दत्ता वेद्रे, वैभव रामगडे, राजा साळवी, श्री मंगेश सोनवडकर, निलेश धनावडे, सुधीर खापरे, तेजस तांबे आणि समीर कलंबडे सर्व 20 संघ मालक या ठिकाणी उपस्थित राहा. तसेच सायजी बेद्रे यांनी देखील या ठिकाणी कॉमेंट्री बॉक्स मध्ये उपस्थित राहायचं आहे. सायजी बेद्रे. हॅलो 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 दरम्यान या ठिकाणी व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळत आहे आमचे आधारस्तंभ या ठिकाणी माननीय श्री हरिश्चंद्र महादेव वेद्रे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. युवा नेतृत्व पोलीस पाटील गंजेवाडी करवडे, युवा प्रतिष्ठान रत्नागिरी अध्यक्ष, रत्नागिरी जिल्हा सरकारचे परिचालक संघटना जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी माननीय श्री हरिश्चंद्र महादेव वेद्रे साहेब यांचे आगमन झालेले आहे. या ठिकाणी महेश धनावडे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. सायकल बेद्रे आपण पुढे असतात आपण कॉम्प्युटर बॉक्स मध्ये यायचं आहे. कॅमेरावर या ठिकाणी आमचे आधारस्तंभ आमचे नेतृत्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हरिश्चंद्रजी बेद्रे साहेब यांचा जोरदार टाळ्या होईल. त्यांना आजच्या कमिटीतर्फे एक सन्मान चिन्ह देखील भेट देण्यात येते. त्याचा स्वीकार करायचा आहे. युवा नेतृत्व पोलीस पाटील गंजेवाडी, त्यानंतर आम्ही माननीय श्री हरिश्चंद्र वेद्रे साहेब यांना विनंती केली की त्यांनी या स्पर्धेसाठी आम्हाला खूप सहकार्य केले. 2 शब्द आम्हाला मार्गदर्शन करण्याची विनंती करतो. हॅलो श्री जय भवानी क्रिकेट क्लब आयोजित भव्य करबोडे प्रीमियर लीग पर्व दुसरे आणि या स्पर्धेचा आज अंतिम दिवस. या स्पर्धेचं नियोजन करबोडे धनावडेवाडी युवक यांनी उत्स्फूर्त असं केलं आहे. तरी या स्पर्धेसाठी ज्या संघाने भाग घेतला, ज्या संघ मालकांनी योगदान दिलं, त्या सर्व संघ मालकांचे आणि त्या सर्व खेळाडूंचे मी हार्दिक स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आता या जे विजयी संघ झाले त्यांना मी आता या फायनलसाठी आणि पुढील खेळासाठी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे जे खेळाडू आणि जे संघ मालक या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय आणि परंतु ते पराजित झाले त्यांचे सुद्धा मी इथे हार्दिक असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे ही स्पर्धा करबोडे जय भवानी क्रिकेट क्लब धनावडे आयोजित हे दुसरं वर्ष आहे. तसेच ही स्पर्धा या एवढ्या मर्यादित याच्या पुढे भव्य दिव्य अशी होईल आणि यासाठी लागणारं सहकार्य आणि प्रयत्न आम्ही सर्व मंडळ आणि आम्ही त्यांचे सहकारी प्रयत्नशील आहोत आणि याच्या पुढे ही स्पर्धा मोठ्या स्वरूपात होईल यासाठी मी 100% अशी ग्वाही देतो आणि
आपण सर्वांना मी अपेक्षित करतो की स्पर्धा मोठ्या नावारूपाला येईल आणि आमच्या करबोडे पंचक्रोशीचं आणि करबोडे जय भवानी धनावाडीचं नाव उज्ज्वल होईल यासाठी मी ईश्वरजीने प्रार्थना करतो आणि या स्पर्धेसाठी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो। त्याचप्रमाणे या मंडळाचं नियोजन उत्कृष्ट असं नियोजन त्यांनी केलेलं आहे। तर या स्पर्धेमध्ये कोणतेही गालबोट लागणार नाही किंवा लागलं नाही यासाठी जे सहकार्य सर्वांनी केलं तसंच यापुढे सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मागे 2 शब्द संपवतो। जय जय महाराष्ट्र। धन्यवाद साहेब। माननीय श्री विलासजी गेले साहेब यांच्या मार्फत आम्हाला या ठिकाणी जे बक्षीस उपलब्ध झाले विजेता द्वितीय क्रमांक सॉरी हरिश्चंद्रजी विजय साहेब यांच्या मार्फत विजेता चषक उपविजेता चषक तृतीय क्रमांक चतुर्थ क्रमांक आणि मालिका वितरण गोलंदाज या सर्व ट्रॉफी यांच्या मार्फत आम्हाला या ठिकाणी करण्यात आलेले आहेत। मी साहेबांचा मनपूर्वक आभार मानतो। तसेच यापूर्वी सर्व मातांना आमंत्रण करतो। दुर्गा स्पोर्ट्स यांनी व्यासपीठावर यायचं आहे। सुशील तांबे व्यासपीठावर यायचं आहे। सोमबा जुगाई त्यानंतर इशिका फायटर्स यांचे संघमालक सुधीर खापरे यांनी व्यासपीठावर यायचं आहे। वेदेशताबाने विनंती करतो की आपण त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे। त्यानंतर एसपी वॉरियर्स संघमालक निलेश धनावडे यांनी व्यासपीठावर यायचं आहे। मी वेदेशताबाने विनंती करतो की त्यांना सन्मानित करायचं आहे। एसपी वॉरियर्स संघाचे संघमालक निलेश धनावडे त्यानंतर जान्हवी स्पोर्ट्स या संघाचे संघमालक राजा साळवी यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करतो। वेदेशताबाने यांनी या संघमालकाचा सन्मान करायचा आहे। त्यानंतर महाराणा चॅलेंजर्स या संघाचे संघमालक माननीय श्री विलास पाचगरे साहेब यांनी व्यासपीठावर यायचं आहे। महाराणा चॅलेंजर शुभम पाचपुडे आपण व्यासपीठावर यायचं आहे। शुभम पाचपुडे लवकर येतो। संघमालक आपण कॉमेडी पक्ष एक जवळ यायचं आहे। संघमालक महाराणा चॅलेंजर्स संघमालक शुभम पाचपुडे त्यानंतर गोविंद शेट्टी या संघाचे संघमालक मान्य श्री समीर कलपडे यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे। समीर कलपडे व्यासपीठावर यायचं आहे। समीर कलपडे त्यानंतर एमएच स्पोर्ट्स या संघाचे संघमालक संदेश वेद्रे यांनी व्यासपीठावर यायचं आहे। संदेश वेद्रे ज्यांचा संघमालक असतील एमएच स्पोर्ट्स या संघाचे त्यानंतर आमंत्रित करतो तेजस्वी चॅलेंजर्स या संघाचे संघमालक वैभव रामकर त्यानंतर मी आमंत्रित करतो लक्ष्मी संघाचे संघमालक श्रीधर तांबे आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे। श्रीधर तांबे लक्ष्मी संघाचे संघमालक त्यानंतर हाऊससाहेब फायटर्स संघाचे संघमालक विजय धनावडे यांनी व्यासपीठावर यायचं आहे। विजय धनावडे आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे। हाऊससाहेब फायटर्स या संघाचे संघमालक विजय धनावडे यायचं आहे।
बंटी स्पोर्ट्स या संघाचे संघमालक राजन धनावडे यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आपला योग्य तो असा सन्मान होतोय. बंटी स्पोर्ट्स तसेच सहारा स्पोर्ट्स संघाचे संघमालक मान्य श्री दत्ताजी वेद्रे साहेब आपण व्यासपीठावर यायचं आहे. सहारा स्पोर्ट्स संघाचे संघमालक मान्य श्री दत्ताजी वेद्रे साहेब आपण व्यासपीठावर या. आपला कोणी प्रतिनिधी असेल तरी पाठवू शकता. रुद्रनाईक संघाचा संघमालक रुद्रनाईक संघाचे संघमालक मान्य श्री रुपेश शितम याने व्यासपीठावर यायचं आहे. रुपेश शितम आपण सन्मान आपला स्वीकारायचा आहे. रुद्रनाईक स्टार संघ मोठा व्यक्तिमत्व करबोडे गावातील हौशी क्रिकेट प्रेमी यांचा योग्य असा सन्मान केला जातोय. त्यानंतर एनआरटी बँक संघाचे संघमालक तेजस तांबे आपण व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. एनआरटी बँक या संघाचे संघमालक त्यानंतर प्रणय नाईन स्टार या संघाचे संघमालक प्रणय पाचपुरे यांना मी आमंत्रित करतो. आपण व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. प्रणय पाचपुरे ज्यांचा संघ मालकी होता प्रणय नाईन स्टार या मालकीचा हा संघ योग्य असा सन्मान या सर्व संघ मालकांचा केला जातोय. त्यानंतर मी आमंत्रित करतोय वीर हनुमान संघाचे संघ मालक रवींद्र कळपटे आपण व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. रवींद्र कळपटे हॅलो रवींद्र कळपटे दरम्यान यानंतर असतील माननीय श्री दिलीप गावडे यांचं स्वागत करतील माननीय श्री हर्षद साहेब ज्यांनी आम्हाला या मैदानासाठी लाईट उपलब्ध करून दिलेली आहे. दिलीप गावडे आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्यानंतर सदानंद धनावडे आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. यशवंत धनावडे ज्यांच्या माध्यमातून आपल्याला युट्यूब लाईव्ह मॅच आपल्याला पाहायला मिळत आहे. मंगेश धनावडे दिलीप गावडे सदानंद धनावडे मंगेश धनावडे यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. त्याच्या माध्यमातून आपल्याला लाईट्स या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. त्यानंतर आम्हाला हे ग्राउंड या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. श्रीमती यशोदा शंकर धनावडे यांचंही विशेष स्वागत. तसेच डीजे ऑपरेटर जो साऊंड आम्हाला पुरवलेला आहे ते मान्य श्री भिकाजी धनावडे यांना देखील मी व्यासपीठावर आमंत्रित करतो. भिकाजी धनावडे अभिषेक धनावडे आपण हा सन्मान स्वीकारायचा आहे. तसेच आम्हाला या ठिकाणी ट्रॅव्हलिंग टी शर्ट ज्यांनी उपलब्ध करून दिले ते मान्य श्री सुहास नेवरेकर यांनी देखील व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे. सुहास नेवरेकर आपण आला असाल तर व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद. सुहास नेवरेकर यांचं या ठिकाणी स्वागत केलं जातंय. आपण ज्यांनी ट्रॅव्हलिंग या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे हे ग्राउंड करण्यासाठी ज्यांचं विशेष सहकार्य आम्हाला लाभलं त्या माननीय स्थानिका गावडे नियती विकेश धनावडे व विष्णू भिकाजी धनावडे यांना मी आमंत्रित करतो. त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सुहास नेवरेकर आपण जरा व्यासपीठावर यायचं आहे. सुहास नेवरेकर विष्णू धनावडे आपण व्यासपीठावर यायचं आहे. विष्णू धनावडे विष्णू भिकाजी धनावडे
हे ग्राउंड बनवण्यासाठी ज्यांचं विशेष सहकार्य आम्हाला लाभलंय सानिका गावडे नियती नितेश धनावडे व विष्णू भिकाजी धनावडे सानिका गावडे व नियती नितेश धनावडे या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांनी सुद्धा आलं तरी चालेल आपण व्यासपीठावर उपस्थित राहायचं आहे सुवासना आपण व्यासपीठावर या त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान केला जातोय विष्णू भिकाजी धनावडे आपण व्यासपीठावर यायचं आहे त्यानंतर विष्णू भिकाजी धनावडे आपण व्यासपीठावर यायचं आहे त्यानंतर या मैदान करत असताना जे छोटी मुलं होती ज्यांची आम्हाला विशेष सहकार्य लाभलं ते म्हणजे चैतन्य कुळी केदार धनावडे विलास धनावडे बंटी धनावडे युवराज धनावडे आयुष धनावडे हर्ष धनावडे व त्यांच्या बरोबर असणारे सर्व कमिटी मेंबर ज्यांची आम्हाला खूप महत्वाची अशी मोलाची मदत या ठिकाणी झालेली आहे त्या सर्वांना मी व्यासपीठावर आमंत्रित करतो साईदीप बेदरे तसेच वाडी प्रमुख माननीय श्री जानू धर्मा धनावडे यांना देखील मी व्यासपीठावर आमंत्रित करतो त्यांचा देखील सन्मान करायचा आहे मी चैतन्य कुळी केदार वेदांत बंटी हर्ष आयुष आर्यन यांनी व्यासपीठावर यायचं आहे तत्पूर्वी या ठिकाणी आम्हाला रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह या माध्यमातून ज्या लाईव्ह मॅच आपल्याला पाहायला मिळत आहेत त्यांचा देखील आम्ही या ठिकाणी सन्मान करतोय आपण कृपया एक प्रतिनिधी त्यांचा आपण व्यासपीठावर यायचा आहे त्यांना हॅलो यानंतर बेस्ट ऑफ करबुडे विरुद्ध रेस्ट ऑफ मासेभाव बेस्ट ऑफ ऑल करबुडे विरुद्ध रेस्ट ऑफ मासेभाव बेस्ट ऑफ ऑल करबुडे मध्ये खेळाडू असतील सौरभ मोहिते अरविंद नवेले संतोष तांबे सिद्धेश आगरे रोहित तांबे विनय पाचपुडे साहिल खापरे पेट्या पाचपुडे उर्फ सूरज पाचपुडे आशिष मोहिते मुन्ना पाचपुडे विघ्नेश पाचपुडे चेतन तांबे या सर्व खेळाडूंनी कॉमेंट्री बॉक्सच्या बाजूला येऊन थांबायचं आहे तसेच रेस्ट ऑफ मासेभाव या संघामध्ये असतील अमित धनावडे महेश धनावडे सुशांत धनावडे अमित धनावडे दिनेश धनावडे अविनाश धनावडे अभिषेक धनावडे प्रणव धनावडे संकेत धनावडे सोहम धनावडे जी आता नाव पुकारली गेली त्यांनी त्वरित मैदानामध्ये यायचं आहे बेस्ट ऑफ ऑल करबुडे विरुद्ध रेस्ट ऑफ मासेभाव एक प्रेक्षकांसाठी खास सामना या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे या सर्व खेळाडूंनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे ऑल करबुडे संघाचे सर्व खेळाडू आपण मैदानाचा ताबा घ्या मित्रांनो वेळ करू नये आपल्याला 3 मॅच खेळायच्या आहेत बेस्ट ऑफ ऑल करबुडे आपला संघ या ठिकाणी दाखल करा जी आता नाव पुकारली गेली सौरभ मोहिते अरविंद नवेले मी माननीय श्री हरिश्चंद्रजी बेदरे साहेब यांना विनंती करतो की आपण या सामन्याचा नाणेफेकीचा कौल करायचा आहे
बेस्ट ऑफ ऑल करबुडे संघाचे सर्व प्रतिनिधी जे आता नाव पुकारली गेली त्यांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. संतोष तांबे, संतोष तांबे, सौरभ मोहिते, अरविंद नविले, संतोष तांबे, सिद्धेश आगरे, रोहित तांबे, विनय पाचपुडे, साहिल खापरे, सूरज पाचपुडे, आशिष मोहिते, विघ्नेश पाचपुडे, चेतन तांबे मैदानामध्ये या. मी बंधू विनंती करतो आपण पंच म्हणून काम पाहायचं आहे. पोलीस पाटील माननीय श्री हरिश्चंद्रजी बेदरे साहेब यांच्या हस्ते नाणेफेकीचा कौल या ठिकाणी होतोय. एक आय एक्झिबिशन मॅच या ठिकाणी रंगणार आहे. आणि या ठिकाणी मात्र नाणेफेकी चटकावला. बेस्ट ऑफ ऑल करबुडे संघाच्या बाजूने झुकलेला आहे. त्यांनी आपला निर्णय कळवायचा आहे आणि सामन्याला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. मी मान्य श्री हरिश्चंद्र बेदरे साहेब यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन स्थानाबद्ध व्हायचं आहे. पहिला षटक प्राप्त, 3 खेळाडू सर्कलच्या बाहेर. या मॅच साठी खास टी शर्ट उपलब्ध करून दिलेले आहेत बेस्ट ऑफ ऑल करबुडे संघाला. जय भवानी कमिटीच्या तर्फे ही टी शर्ट त्यांना प्रदान करण्यात आलेली आहेत. रेस्ट ऑफ मास्टर संघाचे खेळाडू गेल्या वर्षी हाच सामना याच मैदानावर याच वेळी रंगला होता आणि विजय प्राप्त केला होता तो रेस्ट ऑफ मास्टर संघानं. यावेळी काय होतंय काय घडतंय ते पाहूया. बेस्ट ऑफ ऑल करबुडे विरुद्ध रेस्ट ऑफ मासेबाव. पहिला षटक घेऊन आलाय सौरभ.
सौरभ मोहिते आपल्याला गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतोय, तर धडाकेबाज फलंदाजीची जोडी ज्याने या वर्षीचा जवळजवळ बहुतेक ट्रॉफीवर आपलं नाव कमावलंय अशी ही जोडी, एक नामांकित जोडी प्रणव आणि अमित. जो संघ ज्याने यावर्षी रत्नागिरी पंचक्रोशीमध्ये जवळपास 15 चषकांवर आपलं नाव कोरलंय असा हा संघ. बेस्ट ऑफ मासेभाव समोर असेल रेस्ट ऑफ. पहिलाच चेंडू आणि पहिल्याच चेंडूवर सुरेख क्षेत्ररक्षण प्रणव. फलंदाजी मार्कवर असेल तो प्रणव. सौरभ मोहिते गोलंदाजी मार्कवर, समोर असेल प्रणव. मोठे फटके खेळण्यात माहीर असलेला खेळाडू यावेळी मात्र गॅप शॉट खेळून काढतोय. विराट कोहलीला लादवेल असा कव्हर ड्राईव्ह, 4 धावा, खणखणीत चौकार. चार धावा प्राप्त करतोय सौरभ मोहिते. गोलंदाजी मार्कवर पहिलं षटक प्रगतीपथावर. पुन्हा एकदा जबरदस्त फटका आणि एकेरी धाव संख्या. आता मात्र स्ट्राईकला गेला तो मासेभाऊ एक्सप्रेस या नावानं ओळखला जाणारा करबुडे गावचा सितारा अमित धनावडे. समोर असेल सौरभ. सौरभ याचा भेदक मारा. समोर असेल तो अमित. चांगला फटका आणि यावेळी मात्र बॉक्स आउटच्या स्वरूपात बाद होतोय. मोठा धक्का. अमित माघारी, निराश, हताश. यावेळी मात्र मैदानाच्या बाहेर पडतोय. प्रेक्षकांमध्ये जल्लोष येतोय. सामना समोर असेल सौरभ. पहिल्याच चेंडूवर सौरभ याने अमितला माघारी पाठवला. यानंतर जबरदस्त वेगवान चेंडू न समजलेला चेंडू मात्र डिक्लेअर स्वरूपात एक धाव मिळते. यावेळी मात्र थोडीशी गरमाट मैदानामध्ये पाहायला मिळते. षटक संपतंय. निर्धारित पहिल्या 5 चेंडूंच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या झाली 6 धावा, 1 बाद 6. जो मैदानाच्या बाहेर चेंडू गेलेला आहे, आलेला आहे. थँक्यू. लाईनमन, कमिटीचे लाईनमन सतर्क आहेत. चांगलं सहकार्य त्यांचं लाभलंय आम्हाला. बेस्ट ऑफ ऑल करबुडे विरुद्ध बेस्ट ऑफ मासेभाव. पहिलं षटक संपलंय. पहिल्या षटकाची संघाची धाव संख्या झाली 6 आणि बाद झालाय तो अमित. माघारी परतलाय 0 या धाव संख्येवर. खातही न खोलता माघारी परतला. त्याची जागा घेण्यासाठी गेला तो दिनेश. दिनेश आणि प्रणव यांची जोडी. या मैदानावर कमाल धमाल करावी लागेल. मोठी धाव संख्या उभारावी लागेल, कारण करबुडे गावातील नामांकित 9 खेळाडू यावेळी त्यांच्या समोर उभे आहेत. बेस्ट ऑफ ऑल करबुडे. रोहित तांबे गोलंदाजी मार्गावर पहिल्या चेंडूवर घणाघाती प्रहार. प्रणव याने आपला इरादा पक्का केलाय. खणखणीत चौकार. जबरदस्त फटकेबाजी प्रणव याच्या माध्यमातून. समोर असेल रोहित तांबे. यावेळी पुन्हा एकदा कार्पेट शॉट. चांगलं क्षेत्ररक्षण, सुरेख क्षेत्ररक्षण. निश्चितरित्या त्या ठिकाणी 3 धावा वाचवल्यात. सिद्धेश आगरे, मॅन फ्रॉम आग्रेवाडी, एक चांगला अष्टपैलू खेळाडू करबुडे पंचक्रोशीतील. यावेळी मात्र रोहित. पुन्हा एकदा समोर असेल दिनेश, एक जुना जाणता अष्टपैलू शांत संयमी खेळाडू दिनेश, ज्याची ख्याती यावेळी मात्र उद्ध्वस्त होत आहे. माघारी फिरतोय दिनेश. खराब कामगिरी. अमित याच्या नंतर मात्र दिनेश देखील माघारी परतलाय. त्यानंतर मात्र दिनेशाची जागा घेण्यासाठी गेलाय तो डावखुरा फलंदाज सुशांत धनावडे. पराभव पत्करावा लागला होता आणि रेस्ट ऑफ मासेभाव संघाने विजय संपादन केला होता. मात्र या ठिकाणी काही चित्र या ठिकाणी आता उलट दिसायला सुरुवात झालेली आहे. रोहित तांबे याचं दुसरं निर्धारित षटक चालू असताना समोर असेल राजू, सुशांत उर्फ राजू. फलंदाजी मार्गवर एक डावखुरा फलंदाज. पहिला चेंडू जातो सीमारेषेच्या पार. 6 धावा. काही फटका सजवलाय राजू यानं. 6 धावा प्राप्त करतोय आपल्या फलंदाजीवर.
धाव संख्या झाली ती 17 धावा. अजूनही रोहित याच्या षटकातील एक चेंडू शिल्लक असेल. रोहित आझाद तांबे संघाला बिलॉंग करणारा हा खेळाडू आता मात्र बेस्ट ऑफ ऑल करबुडे संघामध्ये दाखल झालाय. संघ बांधलाय अरविंद नवेले यांनी पुन्हा एकदा एक धाव. चांगलं क्रिकेट, एक चांगली विचारधारणा या ठिकाणी म्हणावी लागेल. कारण षटकार आला होता त्यानंतर मात्र एकेरी धाव संख्या घेतली, स्ट्राईक रोटेट केली, धाव फलक हलता ठेवला. आता मात्र निर्धारित 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या झाली ती 18 धावा. 2 बाद 18. दिनेश आणि अमित हे माघारी परतले. त्यानंतर मात्र प्रणव आणि राजू यांना शांत संयमी खेळी करावी लागेल. निर्धारित 10 चेंडू येणार आहेत. त्या 10 चेंडूवर प्रणव याला जबाबदारी घ्यावी लागणार आहे. मोठी फटकेबाजी करावी लागणार आहे. आपलं नाव मोठं करायचं आहे. आपल्या संघाला विजय संपादन करून द्यायचं आहे. यानंतर मात्र स्पीडचा बादशाह, वेगवान चेंडू ज्याच्या मार्फत फेकले जातात तसा विघ्नेश पाचपुडे गोलंदाजी मार्गवर समोर असेल. डावखुरा फलंदाज राजू. विघ्नेश टू राजू. काय घडतंय, काय बिघडतंय? पहिलाच चेंडू ब्लॉक होलला चेंडू होता. निश्चितरित्या एक धाव पूर्ण केली जाते. आता मात्र स्ट्राईकला गेलाय तो धडाकेबाज फलंदाज प्रणव, ज्याने कमी कालावधीत मोठं नाव कमावलंय अंडरआर्म क्रिकेटमध्ये. रत्नागिरीमध्ये अनेक वैयक्तिक चषकांवर ज्यानं नाव कोरलं, यंदाचा हंगाम त्याने आपल्या नावावर केला. जवळपास 17 ते 18 वैयक्तिक चषक ज्याच्या नावावर आहेत असा प्रणव धनावडे. मॅन फ्रॉम धनावडेवाडी. पहिलाच चेंडू, मोठा फटका खेळण्याचा इरादा. या ठिकाणी मात्र निर्धाव जातोय, बाजी मारतोय तो मुन्ना विघ्नेश पाचपुडे. बेस्ट ऑफ ऑल करबुडे. तिसरा षटक प्रगतीपथावर. यावेळी मात्र पंचांचा वाईटचा इशारा येतोय. पंच म्हणून काम पाहतायत अथर्व पाचपुडे, महेश धनावडे. प्रणव पुन्हा एकदा. यावेळी एसटी मागे थोडस खराब क्षेत्ररक्षण. वाईट +1. 2 धावा प्राप्त होत आहेत. थोडीशी सल्ला मसलत केली जाते, सल्ला दिला जातोय, गुप्तगू केला जातो, रणनीती आखली जाते. काय घडतंय, काय बिघडतंय? कारण सामना मोठा आहे. बेस्ट ऑफ ऑल करबुडे विरुद्ध रेस्ट ऑफ मासेभाव. प्रेक्षकांमध्ये जबरदस्त जल्लोष पाहायला मिळतोय. कारण सामना तेवढाच महत्वाचा आहे. अरविंद नविले याच्या कर्णधार पदाखाली खेळणारा हा संघ बेस्ट ऑफ ऑल करबुडे. यावेळी मात्र सुरेख फटका आणि एक धाव. तिसरा षटक प्रगती पथावर असताना एकेरी दुहेरी धाव संख्येवर भर देत आहेत राजू आणि प्रणव. याला मात्र आता जबाबदारी आपल्या खांद्यावर घ्यावी लागेल. जर सामना आपल्या बाजूने झुकवायचा असेल, एक मोठी धाव संख्या उभारायची असेल, एक समाधानकारक स्कोर या ठिकाणी दाखल करायचा असेल तर जबाबदारी घ्यावीच लागेल. यानंतर मात्र पंचांचा वाईटचा इशारा देतोय. वाईट +1 अशा 2 धावा. यष्टी मागे थोडस खराब क्षेत्ररक्षण. त्या ठिकाणी पिंट्या असेल, सूरज एक चांगला खेळाडू, मात्र आता मात्र त्याच्याकडून थोडस खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. वेग आहे चेंडूला आणि या वेगवान चेंडू रोखणं तेवढंसं सोपं नाही. यष्टी मागे वारंवार त्याची चांगली कामगिरी आपण पाहत असतो. अजूनही तिसऱ्या षटकातील मुन्ना अर्थात विघ्नेश पाचपुडे याचे 2 चेंडू शिल्लक असतील. या 2 चेंडूचा सामना करण्यासाठी डावखुरा फलंदाज राजू. सुशांत धनावडे असेल फलंदाजीसाठी तयार. पुन्हा एकदा विघ्नेश पाचपुडे समोर राजू टू विघ्नेश. चेंडू जातो. यावेळी सुरेख फटका खेळलाय. एक धाव. वैयक्तिक पहिलं, सांघिक तिसरं. विघ्नेश. धाव संख्या या ठिकाणी मात्र स्थिरावलेली आपल्याला पाहायला मिळते. वाह, काय चेंडू फटका खेळलाय आणि चेंडू जातोय 2 या धाव संख्येसाठी डिक्लेअर स्वरूपात. एक चांगली रणनीती, एक चांगला फटका. 3 षटकांची समाप्ती होते. निर्धारित 3 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या झाली 2 बाद 28 धावा. 2 बाद 28. निर्धारित 5 चेंडू. स्ट्राईकला असेल आता राजू. या 5 चेंडूवर चांगला समाचार घ्यावा लागेल. मोठे फटके खेळावे लागतील, घणाघाती प्रहार करावे लागतील. कारण एक समाधानकारक धाव संख्या उभं करणं गरजेचं आहे. कारण समोर असेल बेस्ट ऑफ ऑल करबुडे. अरविंद नविले याच्या कर्णधार पदाखाली खेळणारा हा संघ. गोलंदाजी मार्कवर स्वतः कर्णधार आपल्या खांद्यावर जबाबदारी घेतोय. गोलंदाजीचे निर्धारित 5 चेंडू फेकेल. समोर असेल डावखुरा फलंदाज सुशांत उर्फ राजू टू अरविंद. काय घडतंय, काय बिघडतंय?
राजू पुन्हा एकदा यावेळी खराब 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 गोलंदाजी. अवांतर धाव संकेत भर, वाईट नोचा इशारा, एक अवांतर धाव. अरविंद समोर असेल राजू. थोडासा सूर या ठिकाणी मिस झालाय अरविंद याचा. काहीसा खराब प्रदर्शन म्हणावं लागेल. अरविंद कर्णधार पदाचं ओझ त्याच्या खांद्यावर आहे. सुरेख चेंडू ट्रिपल उद्ध्वस्त. राजू माघारी. तिसरा धक्का. बेस्ट ऑफ मासेभाव संघाला तिसरा धक्का राजूच्या स्वरूपात वापसी करतोय अरविंद नवले. हीच या सामन्याची कमाल धमाल आहे. बेस्ट ऑफ ऑल करबुडे विरुद्ध रेस्ट ऑफ मासेभाव. काय सामना रंगलाय मित्रांनो. अरविंद नवेले निर्धारित 5 चेंडूचा खेळ या ठिकाणी करतोय. आता मात्र गेलाय तो महेश. रेस्ट ऑफ मासेभाव संघाचा कर्णधार महेश यावेळी फलंदाजी मार्कवर. मोठा फटका. यावेळी मात्र चेंडू जातोय सीमा रेषा पार. 4 धावा. महेश होम ग्राउंडवर आपली फलंदाजी करतोय. ज्याच्या घरच्या मैदानावर, ज्याचा वारंवार सकाळ संध्याकाळ जेथे प्रॅक्टिस सेशन चालू असतं, अशा मैदानामध्ये जल्लोष जल्लोष जल्लोष. महेशच्या बॅट मधून निघाला खणखणीत चौकार. अरविंद नवेले पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर. वैयक्तिक पहिला सांघिक 4था षटक प्रगती पथावर पाहायला मिळते. तर समोर असेल महेश. नॉन स्ट्राईकला प्रणव. अरविंद तू महेश. यावेळी मात्र बॅटची काळा घेऊन चेंडू ट्रॅव्हल करतोय. एक धाव निश्चितरित्या पूर्ण केली जाते. रोहित क्षेत्ररक्षण करतोय. प्रणवला आता आपल्या नावाला साजेशी अशी कामगिरी करावी लागेल, कारण प्रणव मध्ये ती धमक आहे, मोठे फटके खेळण्याची. मोठा खेळाडू, मोठं नाव प्रणव धनावडे. यावेळी फुलटॉस चेंडू. यावेळी मात्र खराब क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी सिद्धेश आगरे होता. खरोखर खराब क्षेत्ररक्षण. 9+6 धावा, अशा 7 धावा. बेस्ट ऑफ पंचाचा निर्णय हा अंतिम राहील. पंचाने नोचा इशारा दिलाय. 9 चेंडूवर षटकार, 7 धावा. 9+6 7 धावा. थोडासा गरमागरमीचं वातावरण, हाय व्होल्टेज मॅच ज्याला म्हटलं जाते ती हीच. बेस्ट ऑफ ऑल करबुडे विरुद्ध रेस्ट ऑफ मासेभाव. क्षेत्ररक्षणामध्ये बदल, प्रेक्षकांमध्ये जल्लोष जल्लोष जल्लोष. काही सामना रंगलाय. पुन्हा एकदा प्रणव तयार. पुन्हा एकदा चांगला फटका. चांगलं क्षेत्ररक्षण. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. रनची संधी. महेश माघारी. 1 धाव मिळते. महेशाची जागा घेण्यासाठी गेलाय तो, मात्र आता आकाश जातोय महेशाची जागा घेण्यासाठी. प्रणव इरादे स्पष्ट करतोय, मी मोठे फटकेच खेळणार, धाव संख्याच उभी करणार. धाव संख्या झाली ती 43 धावा. 4 बाद 43. आकाश स्ट्राईकला असेल तो प्रणव. समोर असेल अरविंद नवेलेची भेद कशी गोलंदाजी, मात्र त्याचा वचपा काढतोय तो प्रणव. मोठा फटका. चांगलं क्षेत्ररक्षण सिद्धेशाच्या मार्फत. 1 धाव. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. काय घडतंय या ठिकाणी? मात्र प्रणव धाव बाद. एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय. धाव संख्या झाली 44 धावा आणि 45 धावांचं आव्हान ठेवलंय ते बेस्ट ऑफ ऑल करबुडे संघासमोर. पाहूया किती चेंडूंमध्ये हे आव्हान पार करतायत बेस्ट ऑफ ऑल करबुडे. क्षेत्ररक्षण सजवून घ्या. मासेभाव संघ क्षेत्ररक्षण सजवून घ्या.
बेस्ट ऑफ ऑल करबुडे संघाला विनंती असेल अरविंद नविले जरा साईडला थांबा. सिद्धेश आगरे जरा साईडला थांबा. संतोष यावेळी बेस्ट ऑफ ऑल करबुडे संघाकडून सलामीवीर फलंदाज सौरभ मोहिते आशिष मोहिते मैदानामध्ये दाखल होत आहेत. तर गोलंदाजी मार्कवर मॅन फ्रॉम करबुडे धनावडेवाडी मासेभाव एक्सप्रेस नावाने प्रसिद्ध असणारा अमित धनावडे, ज्या खेळाडूची कणकवली प्रीमियर लीग सिंधुदुर्गामध्ये जी लीग झाली होती, कणकवली प्रीमियर लीग, ज्या लीग मध्ये ज्याला आयकॉन खेळाडू म्हणून निवडलं गेलं होतं, असा धनावडेवाडीचा अवघवता सितारा अमित धनावडे. वेगाचा बादशाह, पहिलाच चेंडू स्वैर मारा, +1 वाईट +1 अशा 2 धावा. जबरदस्त चेंडू अपील केला जातोय, अपील केला जातोय. पंचांनी या ठिकाणी आशूला बाद दिलाय. का मला कणकवली प्रीमियर लीग मध्ये आयकॉन प्लेअर म्हणून घेतलं, का मला रत्नागिरी एक्सप्रेस म्हणून ओळखलं जातं. अमित या ठिकाणी या किताबाचा दावेदार ठरतोय, बळी घेतोय आशिष याचा. मोठा धक्का बेस्ट ऑफ ऑल करबुडे संघाला. साहिल खापरे यावेळी मैदानाचा ताबा घेतोय. समोर असेल अमित. दुसऱ्याचा चेंडूवर बाद केलं. यावेळी जबरदस्त चेंडू, वेगवान चेंडू. चेंडू समजला तो फक्त प्रणवला. यष्टी मागे सुरेख क्षेत्ररक्षण प्रणव दारे. अमित याच्या गोलंदाजीवर फलंदाजाचा काही संबंध नाही. पुन्हा एकदा जबरदस्त चेंडू, मात्र डिक्लेअर स्वरूपात 1 धाव. काय गोलंदाजी, काय चेंडू, काय तो वेग, जबरदस्त गोलंदाजी म्हणावी लागेल. अमित पुन्हा एकदा वैयक्तिक पहिलं सांघिक पहिलं षटक घेऊन प्रगती पथावर असताना या ठिकाणी मात्र धाव संख्येवर अंकुश लावतोय. यावेळी सुरेख फटका, चांगलं क्षेत्ररक्षण. आता मात्र अमित याच्या षटकातील 1 चेंडू शिल्लक असेल. सुरेख फटका आणि स्वतःच्याच गोलंदाजीवर स्वतःच क्षेत्ररक्षण करून एक निश्चितरित्या धावा वाचवतोय. पहिल्या षटकाची या ठिकाणी सांगता होते. निर्धारित 5 चेंडूंच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या झाली 3 धावा, 1 बाद 3. तीन धावा, नाममात्र 3 धावा झाल्यात आणि एका गड्याच्या मोबदल्यात 3 धावा केल्यात. आता मात्र गोलंदाजी मार्कवर दिनेश धनावडे, फिरकीचा बादशाह. खूप सारा अनुभव ज्याच्या पाठीमागे असा हा गोलंदाज. खूप सारे सामने त्याने जय भवानी धनावडे संघाला विजयी करून दिलेत. असा हा खेळाडू, एक गुणी शांतप्रिय खेळाडू, शांतताप्रिय खेळाडू म्हणून करबुडे पंचक्रोशी मध्ये ज्याची ओळख, असा हा खेळाडू दिनेश धनावडे यावेळी गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय. तर फलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय तो सौरभ मोहिते. सलामीवीर फलंदाज डावकरा. मोठा फटका खेळण्याचा मानस होता, मात्र डिक्लेअर स्वरूपात 1 धाव मिळते. सौरभ आणि साहिल खापरे यांची जोडी मैदानामध्ये. पुन्हा एकदा चांगला फटका, चांगला क्षेत्ररक्षण, रनआउटची संधी, अपील केला जातोय. धाव चेंडू जातोय. सुरेख क्षेत्ररक्षण, काही संघ बांधलाय. यावेळी मोठा फटका आणि खराब क्षेत्ररक्षण. 4 धावा. प्रणव होता, प्रणव कडून थोडस मिसफिल्ड झालं. निश्चितरित्या 4 धावा प्राप्त झाल्या त्या ठिकाणी. पुन्हा एकदा सौरभ मोहिते, चांगला फटका खेळून काढलाय, चांगलं क्षेत्ररक्षण येतंय. 1 धाव पूर्ण केली जाते. जखडून ठेवलंय. रेस्ट ऑफ मासेभाव संघाच्या गोलंदाजांनी पहिलं षटक निर्धारित 5 चेंडूंमध्ये 3 धावा खर्ची केल्या होत्या अमित याने. त्यानंतर मात्र दिनेश आलाय, गोलंदाजी करतोय. चांगलं प्रदर्शन म्हणावं लागेल. थोडीशी एक मिसफिल्डच्या स्वरूपात 4 धावा मिळाल्या होत्या, मात्र गोलंदाजी ओव्हरऑल खरोखर चांगली. रनआउटची संधी, सुरेख संधी आणि बाद. या ठिकाणी हा खेळाडू बाद होतोय. सौरभ मोहिते या ठिकाणी माघारी परतलाय आणि सौरभ्याची जागा घेण्यासाठी गेलाय तो धडाकेबाज फलंदाज सिद्धेश आगरे.
धावसंख्या झाली की 9 धावा. 2 गड्यांच्या मोबदल्यात 9 धावा या ठिकाणी धाव फलकावर लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातोय. संघनायक महेश धनावडे, अमित धनावडे यामध्ये क्षेत्ररक्षणामध्ये बदल करतायत. या 2 खेळाडूंनी या संघाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलंय. तब्बल याच 2024-2025 मध्ये तब्बल 15 चषकांवर नाव कोरलंय. यावेळी पंचांचा वाईटचा इशारा येतोय आणि ज्याने कमी कालावधीत मोठं नाव कमावलंय असा हा गोलंदाज फलंदाज अष्टपैलू खेळाडू प्रणव गोलंदाजी मार्कवर. यावेळी मात्र बाद बाद बाद. खापरे यावेळी बागारी फिरतोय. पाहूया साहिल खापरेची जागा घेण्यासाठी कोण येतोय. धाव संख्या झाले 11 धावा. तिसरं षटक प्रगती पथावर असताना धाव संख्या नाम मात्र 11 आहे. मात्र फलंदाजीसाठी गेलाय तो पिंट्या उर्फ सूरज पाचकुडे. महारावळनाथ करबुडे संघाला बिलॉंग करणार हा खेळाडू आता मात्र बेस्ट ऑफ ऑल करबुडे संघामध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. समोर असेल प्रणव, फिरकीचा बादशाह. खरोखरच सुरेख गोलंदाजी आहे. गणपतीपुळे प्रीमियर लीग मध्ये ज्याने आपल्या नावाचा बोलबाला केला आणि तोच बोलबाला आता जय भवानी नगरच्या मैदानामध्ये करतोय. प्रणव पिंट्याला माघारी पाठवलाय. पिंट्याची जागा घेण्यासाठी गेलाय तो संतोष तांबे. एक करबुडे पंचक्रोशीतील एक अनुभवी खेळाडू, खूप सारा अनुभव ज्याच्या पाठीशी असा हा संतोष यावेळी मैदानावर. समोर असेल प्रणव, गोलंदाजी करतोय. सुरेख चेंडू, मात्र पंचांचा वाईटचा इशारा येतोय. अवांतर धाव संख्येत भर पडते. अजय धनावडे आपण कुठे असाल तर कॉमेंट्री बॉक्स मध्ये या. यावेळी मात्र अपील केला जातोय आणि यावेळी मात्र अपील फेटाळून लावतायत पंच प्रणित धनावडे. मात्र चेंडू या ठिकाणी निर्धाव जातोय प्रणव याचा. तिसरा षटक प्रगती पथावर असताना यावेळी मात्र मोठा फटका खेळण्याचा मानस इरादा राजू याच्या बाबत खराब कामगिरी. मात्र एक धाव निश्चितरित्या संकेत होता त्या ठिकाणी. अजय धनावडे आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये या. तिसरं षटक प्रगती पथावर. यावेळी जबरदस्त चेंडू, सुरेख चेंडू. षटकाची सांगता होते. निर्धारित 3 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या झाली 4 बाद 14 धावा. एक हाती मॅच आपल्या नावावर करण्याचा इरादा घेऊन आलेला बेस्ट रेस्ट ऑफ मासेभाव संघ आपला दबदबा कायम ठेवतोय आपल्या होम ग्राउंड वर. आता मात्र 5 चेंडू आणि 5 षटकारांची गरज तर सामना टाय होईल. जर 5 चेंडूवर 5 षटकार लगावले तर सामना टाय होईल. चेंडू फेकलाय सुशांत. याच गोलंदाजीच्या बळावर आजपर्यंत या 2024-25 मध्ये 15 चषकांवर नाव कोरण्यात यश मिळाले. ते जय भवानी धनावडेवाडी संघाला तोच आज बेस्ट ऑफ मासेभाव म्हणून या मैदानामध्ये खेळतोय, खेळ करतोय. अमित धनावडे, महेश धनावडे, प्रणव धनावडे, अमित धनावडे, अविनाश धनावडे, राजू धनावडे यांनी परिपूर्ण असलेला हा संघ संपूर्ण समर्पण. अविनाश धनावडे सारखी क्षेत्ररक्षण असेल तर काय विषाद कोणाची या संघासमोर उभं राहण्याची. बेस्ट ऑफ मासेभाव. आता मात्र सिद्धेश सागरे एक हाती मॅच आपल्या नावावर केले. सुरेख गोलंदाजी, सुरेख फलंदाजी, सुरेख क्षेत्ररक्षण, एक डिक्लेअर स्वरूपात धाव दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. अंतिम चेंडू पर्यंत मॅच आली आणि या सामन्यामध्ये एक हाती विजय मिळवलाय तो रेस्ट ऑफ मासेभाव. सलग दुसऱ्या वर्षी दुसरा विजय. बेस्ट ऑफ कॉल करबुडे संघाला पराभवाची धूळ चाकत पुन्हा एकदा रेस्ट ऑफ मासेभाव संघ विजयी. हॅलो हॅलो या फायनलचे सामने या ठिकाणी सुरू करणार आहोत आणि त्याच्यानंतर सेमीफायनल सामने झाल्याच्या नंतर संघ मालक यांच्यात एक चुरस या ठिकाणी पाहायला मिळेल.
आणि मग फायनलचा सामना या ठिकाणी खेळवण्यात येईल. चारही संघाच्या संघमालकांनी या ठिकाणी चिठ्ठीसाठी उपस्थित राहायचं आहे आणि सेमी फायनलचा सामना या ठिकाणी खेळवला जाईल.
पहिला सेमीफायनलचा सामना या ठिकाणी पाहावयास मिळेल. प्रणय नाईन स्टार विरुद्ध इशिका स्पोर्ट. पहिला सेमीफायनलचा सामना प्रणय नाईन स्टार आणि इशिका स्पोर्ट. दुसरा सेमीफायनलचा सामना असेल तो LIC वॉरियर्स विरुद्ध बंटी स्पोर्ट. म्हणजे एका बाजूला असेल वैभव धनावडे तर दुसऱ्या बाजूला असेल राजन धनावडे. पहिल्या सामन्याचा या ठिकाणी नाणेफेक या ठिकाणी होईल. हॅलो, स्कोररचं काम म्हणून काम पाहणार आहे दिनेश धनावडे आणि प्रतीक धनावडे. पंचांची कामगिरी अथर्व पाचकोडे, अमित धनावडे, प्रणव धनावडे. दिनेश धनावडे लगेच कॉमेंट्री बॉक्स मध्ये संपर्क साधा. अभिषेक धनावडे, या ठिकाणी नाणेफेकीचा कॉल मात्र इशिका स्पोर्ट संघाच्या बाजूने झुकलेला आहे. आपला लगेच निर्णय कळवायचा आहे इशिका स्पोर्ट. आणि यानंतर होणारा सामना असेल तो दुसरा सेमीफायनलचा सामना बंटी स्पोर्ट विरुद्ध LIC वॉरियर्स. अमित सुरेश धनावडे, अक्षय वेद्रे, हॅलो, चला सेमी फायनलचा पहिला सामना खेळवला जातोय. प्रणय नाईन स्टार वर्सेस इशिका स्पोर्ट. पाहूया कोणत्या संघाला फायनलचं तिकीट भेटतंय. या दरम्यान सेमीफायनलचा सामना पहिला सामना खेळवला जातोय. प्रणय नाईन स्टार वर्सेस इशिका स्पोर्ट. फलंदाज
उतरलेत. स्ट्राईकला पाहायला भेटेल आशिष, नॉन स्ट्राईकला असेल स्वतः संघ मालक प्रणय पाचकुडे आणि गोलंदाजी मार्ग वरती पाहायला भेटेल फिरकी गोलंदाज रोहित तांबे. चार षटकांचा सामना सुरू होतोय. स्ट्राईकला असेल आशिष, पहिला षटक घेऊन आलाय रोहित. पडतय लक्ष असू द्या, पहिला चेंडू पडतय लक्ष असू द्या, पहिला चेंडू निर्धाव, पहिला चेंडू निर्धाव जातोय. पहिलाच योग्य टप्प्यावरती चेंडू पडला, गप्पा पडण्यात झाली. 2 धाबा, 2 धाबा. रोहित याने पहिला चेंडू निर्धाव फेकला. रोहित याने पहिला चेंडू निर्धाव फेकला. त्यानंतर दुसरा चेंडू देखील चांगला होता. तिसरा चेंडू फेकण्यास डबल यष्टी मध्ये चेंडू गेला होता, परंतु बॅट एज मुले चेंडू डिक्लेअर स्वरूपात गेला. चांगली गोलंदाजी पाहायला भेटते रोहित याच्या गोलंदाजी मार्ग वरती. योग्य टप्प्यावरती गोलंदाजी करतोय. 3 चेंडूवरती फक्त 3 धाबा खर्च केल्या. पुढील 2 चेंडू काय येत आहेत रोहित याच्या गोलंदाजी मार्ग वरती. आता पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, परंतु चेंडू जातोय लेग बाय स्वरूपात 2 धाबांसाठी. चांगली गोलंदाजी करतोय. यावरती क्षेत्ररक्षक किंवा गोलंदाज काहीच करू शकत नाही, कारण का लेग बाय स्वरूपात चेंडू गॅप मध्ये गेला 2 धाबांसाठी. चांगली गोलंदाजी पाहायला भेटते इशिका स्पोर्ट्स संघाकडून. यावेळी पुन्हा एकदा वेगवान चेंडू होता. आशिषाला बीट करून जातोय. राज याच्या यष्टिरेखाच्या हातामध्ये पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाकरी संघाची धाव संख्या झाली बिनबाद 5 धाबा. पहिले षटक सुंदर पाहायला भेटलं रोहितच्या गोलंदाजी मार्गावरती. पॉवर प्लेचं षटक होतं. जबल 2 चेंडू निर्धाव पाहायला भेटले. चांगली गोलंदाजी. त्यानंतर पाहूया दुसरं षटक. मला वाटतं राज येईल नक्कीच. दुसरं षटक संघासाठी दुसरं असेल आणि वैयक्तिक पहिलं राज. आता स्ट्राईकला असेल प्रणय. एक आक्रमक फलंदाज. पाहूया काय आता आक्रमक फटके प्रणय 9 स्टार संघाच्या बाजूने पाहायला भेटतायत का? फलंदाजी आक्रमक होईल का? पहिलं प्रावलपेचं षटक होतं, परंतु 5 धाबा धाव फलकावरती जोडल्या आहेत. त्यानंतर दुसरं षटक चालू आहे. पाहूया काय होतंय. राज गोलंदाजी मार्ग वरती वेगवान गोलंदाज याला देखील मानलं जातं. दुसरं षटक राजाचा पहिला चेंडू स्वर्गाचा चेंडू होता. झेलचा चान्स होता, परंतु तो सुटतोय. प्रणय सारखा मोठा फलंदाज इथे बाद झाला असता, परंतु झेल सुटला. चेंडू निर्धाव आलाय. नक्कीच निर्धाव चेंडू प्रणय 9 स्टार संघाच्या पुन्हा एकदा सोहेर चेंडू. थोडासा आता रोहित काहीतरी सांगतोय, थोडासा सल्ला मसलगत करतोय. राज याला चांगली गोलंदाजी करतोस. एखादा एक्स्ट्रा चेंडू गोलंदाजी मार्ग वरती पडत असतो, परंतु तू पुढील चेंडू योग्य टाकशील असंच काहीतरी डिसिजन असेल. पुन्हा एकदा फुलटा चेंडू. सुंदर झेल पकडले समोरच्या दिशेने. प्रणय याला बाद केलाय. पहिला धक्का बसतोय प्रणय याच्या स्वरूपात. पहिला गडी बाद. थोडीशी फटकेबाजी करण्याचा प्रयत्न होता प्रणय याचा. मोठा फटका सजवायचा होता. फुलटा चेंडू होता, त्याचा फायदा घ्यायचा होता, परंतु काय झालं, प्रणय याने क्षेत्ररक्षक शोधला आणि स्वतः बॅक टू द पॅव्हिलियन. तर त्याची जागा घेण्यासाठी आलाय आशू. त्यावेळी सुंदर फटका ऑफसेटच्या दिशेने. तितकं चांगले क्षेत्ररक्षण संघ मालक स्वतः. चेंडू एका धावेसाठी गेला. संत संयमी सामना चालू आहे. प्रेक्षकांचा जल्लोष पाहायला भेटत नाही. सेमीफायनलचा पहिला सामना चालू आहे. सामना गरम झाला तर थोडीशी मजा देखील येईल. त्यावेळी पुढे येऊन खेळला. चेंडूला गॅप मध्ये भेटला. ह्यावेळी चेंडू जातोय 4 धावांसाठी. आशुच्या बॅट मधून येतोय खणखणीत चौकार. आता आशू याला आक्रमक व्हावंच लागेल.
आयकॉन म्हणून या खेळाडूची निवड झाली प्रणय नाईन स्टार संघामध्ये. यावेळी पुन्हा एकदा गॅप मध्ये भेटलाय. चेंडूला पुन्हा एकदा बाउंड्री लाईन कडे पाठवलं. 2 चेंडूवरती 2 चौकार आशिषच्या बॅट मधून पाहायला भेटले. 2 षटकांकित संघाची धाव संख्या झाली 15 धाबा. 1 गडी बाद 15. आता पहिल्या सेमीफायनल मध्ये फक्त पहिल्या इनिंग मध्ये 2 षटक शिल्लक असतील म्हणजे 10 चेंडू वरती प्रणय नाईन स्टारचे फलंदाज किती धाबा बनवतायत आणि किती धावांचं आव्हान इशिका फायटर्स संघासमोर ठेवतायत. जास्तीत जास्त धाबा बनवण्याचा प्रयत्न केला जाईल का याकडे लक्ष दिलं जाईल. संघमालक पहिल्या बाद होऊन बॅक टू द पवेलियन आले होते. त्यानंतर हे 2 फलंदाज काय करतायत. चांगली रन विदिन द विकेट. थोडासा आशिष भडकतोय. त्याला माहित होतं की इथे धाव झाली नसती. रिक्स मध्ये कोणतीही धाव घेऊ नकोस असं त्याला समजावलंय. पाहूया रोशन गोलंदाजी मार्क वरती पुढील चेंडू. त्यावेळी सुंदर गॅप शोधले. आशू याच्या बॅट मधून येतोय पुन्हा एकदा चौकार. काय फटकेबाजी करतोय आशू याच्या बॅट मधून. हा आपल्याला 3रा चौकार पाहायला भेटला. चांगली फटकेबाजी. थोडस बॅकफुटला आता इशिका फायटर संघाला आशू याने पाठवलंय चांगली फटकेबाजी करून. यासाठीच तो आशुतोष वरती थोडासा भडकला होता. कारण का मला ग्राउंड वरती उभं राहणं खूप गरजेचं आहे. माझी विकेट महत्वाची असेल. त्या बॅट मधून मोठे फटके पाहायला भेटताय. सुरेख फटकेबाजी पाहायला भेटते. यावेळी डिक्लेअर स्वरूपात 1 धाव. थोडासा बीट झाला आता परंतु थोडासा नाखुश देखील पाहायला भेटतोय. थोडासा रोशनाचा कमबॅक पाहायला भेटला या झालेल्या चेंडूवरती. पुन्हा एकदा सोयर चेंडू. पंचांचे दोन्ही हात वरती येत आहेत. पंच बोलतात येस इट इज अ वाईट. हा वाईट चेंडू. पुन्हा एकदा सोयर धाव. चाल गोलंदाजी आता थोडीशी पाहायला भेटते. सेमीफायनलचा सामना आहे. एक्स्ट्रा धावा तुम्हाला कुठेतरी थांबाव्या लागतील. यावेळी सुंदर गॅप शोधले. लेग साईडच्या दिशेने पुन्हा एकदा येतोय एपीएल चौकार. आशूच्या बॅट मधून हा 4था चौकार येतोय. गॅप मध्ये पुन्हा फटके सजवतोय. अंतिम चेंडू असेल या षटकातील. क्षेत्ररक्षण लावलाय परंतु आशू त्या क्षेत्ररक्षणाच्या बाजूने चेंडूला पाठवतोय 4 धावांसाठी. सुंदर फटके सजवतोय. अंतिम चेंडू असेल. रोशनीच्या गोलंदाजी मार्गवरती पाहूया काय. पुन्हा एकदा मोठा फटका. चांगले क्षेत्ररक्षण पाहायला भेटत स्वतः रोशनाच्याकडून. त्यामागे 1 धाव. थोडासा गचाल थ्रो पाहायला भेटला होता. शुभमच्या मार्ग वरती षटक संपतोय. दुसऱ्या षटकाकरीत संघाची धाव संख्या झाली 27 धावा. 1 गडी बाद 27 धावा. नाईन स्टार संघाचा एकदा खेळाडू आतमध्ये गेला आहे सल्लामसलत करण्यासाठी. यावेळी पुढे त्यांनी लक्ष ठेवायचं आहे. परत जर तुम्ही गेलात तर तुम्हाला 5 रनाची पेनल्टी लावली जाईल. धावसंख्या 27 झाली 3 षटकानंतर. आता गोलंदाजी मार्क वरती तुम्हाला शुभम पाहायला भेटेल. थोडेसे चेंजेस पाहायला भेटतात क्षेत्ररक्षणामध्ये. अजून स्ट्राईक वरती आशू जो ओपनिंग साठी आला होता अजूनही मैदानात उभा आहे. चांगली फटकेबाजी करतोय. गोलंदाजी मार्क वरती शुभम. पहिलाच लेग ब्रेक चेंडू जवळ एसटीला घासून गेला होता का परंतु पंचांचा इशारा वाईट चेंडू. पुन्हा एकदा 1 धाव. एका धावेने संघाच्या धावफलकात भर होते. शुभम काय गोलंदाजी करतो. योग्य गोलंदाजी पाहायला भेटेल का. यावेळी सुंदर फटका. पुन्हा एकदा तितकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला भेटलं.
चेतन कोळी थोडीशी घाई केली, पण त्यामागे 2 धाव स्वरूपात भेटल्या. आशिषाला स्ट्राईक ठेवणं गरजेचे असेल आणि तो तेच करतोय. स्वतः स्ट्राईक वरती येतोय. ह्या चेंडूवरती 2 धाबा आल्या. पहिला चेंडू स्वेर होता, त्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती 2 धाबा. पुढील शुभम गोलंदाजी काय करतोय? पुन्हा एकदा शॉर्ट पिच डिलिव्हरी, पुन्हा एकदा मोठा फटका. आशु याच्या बॅट मधून पुन्हा एकदा चौकार येतोय. पंचांचा डिसिजन योग्य असेल नक्की. चेंडू लाईनच्या पुढे. पंचांकडे दाद मागितली गेली होती, परंतु पंचांनी ते फेटाळून लावले. त्यांनी दाखवून दिलंय की चेंडू पुढे पडलाय. असेल तर नक्कीच तुम्हाला तो दिला जाईल. योग्य पंच लाभले त्या केपीएलच्या दरम्यान. महेश धनाबडे असतील मेन पंच, लेग पंच असतील संकेत धनाबडे आणि थर्ड अंपायर असतील प्रणव धनाबडे. चला पुन्हा एकदा सामन्याकडे लक्ष देऊया. शुभम गोलंदाजी मार्ग वरती शॉर्ट पिच डिलिव्हरी करतोय आणि त्याचा फायदा आशिष चांगलाच घेतोय. पुन्हा एकदा शॉर्ट पिच डिलिव्हरी. ह्यावेळी पंचांचा हात वरती येतोय. नक्कीच नो चेंडू चौकार येतोय, म्हणजेच एकूण 5 धावा. गचाल गोलंदाजी. इशिका फायटर संघ खूप गचाल गोलंदाजी करतोय आणि आशू काय फलंदाजी करतोय. चांगली फटकेबाजी. हॅलो प्रतीक्षेत देसाई साहेब, तुम्ही आलात तर आपण तुम्ही इकडे स्टेज वरती येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. इथे प्रतीक्षेत देसाई साहेब यांचं आगमन होतंय. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू, पुन्हा एकदा गचाल क्षेत्ररक्षण, पुन्हा एकदा 4 धाबा. दोन चेंडू शिल्लक असतील. अशीच असेल स्ट्राईक वरती शुभम. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू पाहायला भेटला. यावेळी पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू, पुन्हा एकदा गॅप मध्ये काय फटकेबाजी करतोय. चौकार वरती चौकार मारतोय. आशू आता जास्तीच आक्रमक पाहायला भेटतोय. चांगली फटकेबाजी. याच्या बॅट मधून जबल जबल हा 8वा चौकार असेल. धावसंख्या झाली 47 धावा. थोडस महागडं शतक पाहायला भेटलं. ह्या षटकामध्ये जवळ जवळ 4 चौकार. हो हो हो, काय क्षेत्ररक्षण झालंय, काय झेल पकडलाय. फलंदाजाला पाठवलंय बॅक टू द पॅव्हिलियन. हो, शेवटच्या चेंडूवरती खूपच सुंदर क्षेत्ररक्षण. काय झेल पाहायला भेटला होता रोशनेच्या मार्फत. सुंदर झेल. सत्तेचाळीस धावा झाल्या आणि 48 धावांचं आव्हान ठेवलंय नाईन स्टार संघाने इशिका स्पोर्ट्स संघासमोर. या ठिकाणी श्री प्रतीक्षेत देसाई यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष रत्नागिरी दक्षिण विभाग यांचे या ठिकाणी स्वागत करतील, सन्मानित करतील अमित धनावडे. त्यांना सन्मानित करतील अमित धनावडे. चित्रक्षण सजवेपर्यंत आपण पाहतोय स्टेज वरती मान्यवरांची गर्दी यावेळेस या स्पर्धेसाठी लाभलेत. प्रतीक्षेत देसाई यांचं आगमन यावेळेस झालेलं आहे. त्यांचा सत्कार करत असताना अमित धनावडे यांच्याकडून हा सत्कार केला जातोय. एक मानाची टुर्नामेंटची ट्रॉफी दिली जाते, तसेच बुफे देऊन यांचं खूप खूप कमिटीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन असेल. वळूया सामन्याकडे. प्रणन नायशर संघ पहिला फलंदाजी केली होती. त्यांना प्रथम 47 धावा 47 धावा बनवल्या होत्या, तर 48 धावा बनवायच्या. 4 षटकांवरती 5 चेंडू असतील प्रत्येक षटकावरती. अशी 4 षटकं फेकली जातील. ती इशिका स्पोर्ट्स संघाला बनवायच्या त्या 48 धावा. सुरुवात करत असताना अर्ध्या सामन्यास यावेळी सुरुवात होत असताना स्ट्राईकचा गोलंदाज सनी यावेळेस गोलंदाजी मार्ग वरती. यावेळेस मात्र पॉवर प्लेचा फटका पाहिला आपण. पहिला चेंडू तो फुलटॉस केलाय पिल्लू यानं आणि धाडलाय शेट.
सीमारेषेच्या अगदी पार 4 धावांसाठी येतोय पहिला चौकार. स्वागतासाठी केलेला हा चेंडू सीमा पार धाडलाय तो पिल्लू यानं. फुलटो चेंडू होता, हेरला होता, गॅप शोधली होती. इथे पॉवर प्ले आहे. 4 क्षेत्ररक्षक हे 38च्या आतमध्ये पाहतोय तर 2 क्षेत्ररक्षक फक्त सीमारेषा जवळ. परत एकदा इथे चांगलं क्षेत्ररक्षण, फटका अचूक होता. तिथे गॅप शोधली होती. परत एकदा चौकार खेळण्याचा प्रयत्न, परंतु तिथे एक धाव धावून पूर्ण केली जाईल. या एका धावेनिशीर धावसंख्या होईल ती 5 या आकड्यावरती. सुरेख फटकेबाजी 48 धावांचं उद्दिष्ट असताना यावेळेस निश्चितच करणं गरजेचं असणार आहे. जोरदार फटकेबाजी, पहिल्याच पॉवर प्लेच्या षटकावरती येणं, चेंडू चमकार दिशेने जाणं गरजेचं आहे. इथे मात्र स्ट्राईक होत असताना स्ट्राईक वरती खेळतोय तो. इथे मात्र थोडीशी घाई पाहायला मिळाली होती. चांगला जज यावेळेस झेल थांबून ठेवलाय तो गोलंदाज सनी यानं. परत एकदा याही चेंडूवरती एक धाव धावून पूर्ण केली जाईल. तिथपर्यंत पाहिलं धाव स्कोर बोर्ड झालाय तो 6 या आकड्यावरती. सुरेख सुरुवात यावेळेस होत असताना 48 धावांची पिछाडी यावेळेस पाहतोय आपण. 48 धावांपर्यंत मजल मारत 4 षटकांवरती चालू असलेला सामना प्रथम सेमीफायनलचा प्रणन 9 स्टार वर्सेस इशिका स्पोर्ट्स. यावेळेस फुलटो चेंडू आहे, गॅप शोधले, तिथे झेल झाला तर बाद विकेट. सुरेख झेल टिपला तिथे बन्नी यानं. अशाच प्रकारचं क्षेत्ररक्षण निश्चित अंतिम सामन्यापर्यंत करणं गरजेचं आहे. जर का ही चमचमणारी ट्रॉफी या KPL ची ट्रॉफी करबुडे प्रीमियर लीगचं पर्व दुसरं चालू आहे सामना प्रथम सेमीफायनलचा. 48 धावांपर्यंत लक्ष मारत असताना इथे मोठे फटके मारायचा इरादा होता पिल्लू याचा. पहिल्या चेंडूवरती फुलटॉस चेंडू होता तो लेग साईडच्या दिशेने एक चमकार लावला होता, तदनंतर ऑफ साईडच्या दिशेने एक खेळून काढला होता आणि यावेळेस मात्र षटकार मारायचा होता. मात्र तिथे क्षेत्ररक्षक तैनात होता तो बन्नी. शेवटच्या क्षणी चेंडूला थांबून ठेवलाय. पहिलाच धक्का मिळाल्यानंतर मात्र नवीन आलेला फलंदाज स्ट्राईक वरती खेळताना आपण पाहिलाय अक्षय याला. अक्षयला हा निर्धाव काढलाय सनी यानं. चेंडू षटक क्रमांक पहिलं समाप्त होताना धावसंख्या झाली ती एका गड्याच्या मोबदल्यात फक्त आणि फक्त 6 धावा. तर प्रणन 9 स्टार संघाचा विचार केला पहिल्या 5 चेंडूवरती आल्या होत्या त्या फक्त आणि फक्त 5 धावा. इथे मात्र 1 धावेने आघाडीवरती खेळत असताना इशिका स्पोर्ट्स संघ मात्र 1 गडी देखील माघारी झालाय. तो स्ट्राईकचा फलंदाज पिल्लू. त्याच्याच विकेटवरती धावसंख्या उभारताना आपण पाहिली एका गड्याच्या मोबदल्यात 6 धावा झालेल्या आहेत. दुसरा सेमीफायनल सामना दोन्ही संघांनी नाणेफेकीसाठी यायचा आहे. बंटी स्पोर्ट्स तसेच LIC वॉरियर्स दोन्ही संघाच्या कर्णधारांनी संघ मालक आपण नाणेफेकीसाठी या. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू असताना क्षेत्ररक्षक थोडेसे मागे गेले ते एक आपण पाहिलं 38च्या मध्ये. इथे मात्र एकाला चुकी करावी लागेल, एकाला माघारी परतावं लागेल. चांगलं कामगिरी इथे होताना आपण पाहतोय 9 स्टार प्रणय 9 स्टार संघाकडून. इथं दुसरा धक्का मिळतोय तो अक्षयच्या स्वरूपात. संघ मालक आपण व्यासपीठाच्या समोर या आणि या नाणेफेकीचा दुसऱ्या सेमीफायनल नाणेफेकीचा कौल करतील ते प्रतीक्षा देसाई यांच्या दरम्यान हा नाणेफेकीचा कौल उडवला जाईल. संघ असतील ते नंतर खेळणारा सेमीफायनल. फलंदाजाचं नाव सांगा. रोशन. तिसऱ्या क्रमांकावरती खेळण्यासाठी स्ट्राईक वरती आला तो दुसऱ्या षटकामध्ये रोशनने आतापर्यंत चांगली कामगिरी केली. यावेळेस देखील या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये चांगली कामगिरी करणं गरजेचं असणार आहे. आपण पाहतोय इथे मात्र केलेला होता थ्रो चेंडू. प्रथम आपण व्हाईट चेंडू एक धाव घेतली जाईल व्हाईटच्या स्वरूपात, तर बाईटच्या स्वरूपात चोरटी एक धाव धावून पूर्ण केली जाईल. अशा प्रकारे 2 धावा परत एकदा गणल्या जातील. 2 धावेनिशी धावसंख्या होईल ती 9 या आकड्यावरती. षटक क्रमांक दुसरं प्रगतीपथावरती असताना यावेळेस मात्र 3 चेंडू झाले आहेत. उर्वरित 2 चेंडू झाले आहेत. उर्वरित 3 चेंडू देखील बाकी असताना इथे मात्र परत एकदा बॉडीला झोकून दिले पूर्ण चेंडूवरती आणि सीमापार जाण्यापासून चेंडूला वाचवून ठेवलंय. इथे मात्र धावून एक धाव पूर्ण केली आहे. सूर्य क्षेत्ररक्षण आपण पाहतोय प्रणन 9 स्टार संघाकडून. प्रणय 9 स्टार संघ यावेळेस मात्र पूर्णपणे आपला जीव तोडून खेळताना या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय. तर षटक क्रमांक दुसरं आशिषच्या हातावरती सोपवलं गेलं होतं ते पूर्णपणे इथे मात्र सुरेख चालताना आतापर्यंत पाहायला मिळते. परत हलक्या हाताचा चेंडू स्टेटच्या दिशेनं मात्र इथे सूर्य क्षेत्ररक्षण परत एकदा वा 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 काय क्षेत्ररक्षण करताय इथे. निश्चितच अंतिम
चषकाचा मानकरी होण्याचा इरादा आहे. गेल्या वर्षीचा देखील फायनल मध्ये प्रवेश केलेला संघ आहे तो प्रणय नायस्टार संघ. यावेळेस देखील झुंज देतोय ती ही सेमीफायनलची. समोरचा संघ आहे इशिका स्पोर्ट्स. दुसऱ्या षटकातील एक चेंडू शिल्लक असताना यावेळेस हलक्या तळाने तिथे टॅप करण्याचा प्रयत्न होता. क्षेत्ररक्षण झालेला आहे. स्वतः फॉलोअर थ्रो मध्ये क्षेत्ररक्षण केलं तर आशिष यानं षटक क्रमांक दुसरा समाप्त होताना धावसंख्या झाली ती 2 गड्याच्या मोबदल्यात 11 धावा. आता मात्र समीकरण राहिले 2 षटक बाकी आहेत. 10 चेंडू येणं बाकी आहेत. 10 चेंडू वरती 36 धावांची गरज आहे. 10 चेंडू 36 धावा. इथे 36 धावा देखील काढल्या जातील. आपल्या समोर पाहिलं तर 6 धावांची मुभा इथे आहे. चौकार येईल. डिक्लर मध्ये 2 धावा आहेत तर एकेरी देखील डिक्लर या ठिकाणी आहे. गोलंदाजाचं नाव अजिंक्य आदित्य, माफ करा आदित्य. यावेळेस तिसरं षटक घेऊन आलाय तो प्रणय नायस्टार संघाकडून. हलक्यातनं परत एकदा चेंडू फेकला. इथे मात्र झेल टिपण्यास असफल झालाय तो आशिष. झेल टिपण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला होता. एफर्ट इथे दाखवलं गेलं होतं परंतु चेंडू मात्र हातातून निसटतोय. त्याच्यावरती धावून काढली 1 धाव. मात्र यावेळेस पाहिलं तर अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करणं योग्य ठरतं. इथे वेग नसेल गोलंदाजाकडे म्हणून काय झालं परंतु निर्धाव चेंडू काढण्यामध्ये सफल होतात ते वारंवार प्रणय नायस्टार संघ. यावेळेस मात्र खोदून काढलाय चेंडू. कार्पेट रित्यानं जातोय ऑफसाईडच्या दिशेने येतोय. बऱ्याच कालानंतर चौकार. 4 धावे निश्चित आपण पाहिलं. 4 धावे निश्चित धावसंख्या वाढले. 16 धावसंख्या झाले. इथे खेळत असताना इशिका स्पोर्ट्स प्रथम सेमीफायनलचा सामना आपण पाहतो. यावेळी चेंडू त्रिफळाची उद्ध्वस्त करून पाठवते रोशन याला. रोशन इथे मात्र माघारी परतेल. अचूक टप्प्यावरचा चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडासा उचली घेणारा चेंडू यष्टीवरती जाऊन जातो आणि धक्का क्रमांक 3 इशिका स्पोर्ट्स संघाला मिळतोय. धावसंख्या स्थिरावली ती 16 धावेंवरती. तिसऱ्या षटकाचा खेळ आपण पाहतोय. तिसऱ्या षटकावरचे 3 चेंडू आतापर्यंत खर्च केले. धावा दिल्यात त्या 5. एक चौकार पाहिला तर 1 चोरटी धाव. अशा प्रकारे आतापर्यंत ते 3 चेंडूंचा खेळ झालेला आहे. 3 चेंडूवरती 5 धावा दिल्यात. याच्याच मदतीनं धावसंख्या पाहिली तर 3 गड्याच्या मोबदल्यात 16 या आकड्यावरती जाऊन पोहोचले. चांगला खेळ ग्राउंडच्या आतमध्ये ज्या प्रकारे होणं गरजेचं आहे तोच इथे सेमीफायनलचा सामना आपल्या डोळ्यासमोर रंगतोय. इशिका स्पोर्ट्स तसेच प्रणय नायस्टार. यावेळेस तिसऱ्या षटकाचा खेळ चालू असताना जोरदार फटका होता. स्वतः संगमालक इथे येऊन स्वागत केलं त्या पहिल्या चेंडूचा. मिळतोय चौकार. 4 धावे निश्चित. परत एकदा चौकार निश्चित. धावसंख्या वाढेल. आपण विचार केला तर धावसंख्या झाली ती 20. 3 गड्याच्या मोबदल्यात 20 धावा. 48. 2 मिनिटं थांबा. 2 मिनिटं पंच. ओके 20 धावा झालेल्या आहेत. इथे मात्र 1 चेंडू बाकी असेल. 48 धावांपर्यंत मजल मारायचे हे आपण पाहतोय. यानंतर होणारा दुसरा सेमीफायनलचा सामना असेल तो LIC वॉरियर्स वैभव धनावडे संघ मालक असतील तर दुसऱ्या बाजूने विचार केला तर बंटी स्पोर्ट्स त्यांचे संघ मालक राजन धनावडे यांच्या दोन्ही दरम्यान खेळला जाणार आहे. यामध्ये नाणेफेकीचा कौल जिंकलाय तो बंटी स्पोर्ट्स संघांना आपला निर्णय कळवायचा आहे. अठ्ठेचाळीस धावांचा गरमागरमीचा पहिला सेमीफायनलचा सामना. इथे मात्र आतापर्यंत चांगली कामगिरी करत असताना पाहतोय तो प्रणय नायस्टार संघ. यावेळेस मात्र बन्नी आलेला आहे गोलंदाज. यावेळेस चौथ्या षटकासाठी पहिला चेंडू फेकला होता तो वाईट गेला होता. तदनंतर हलक्या हाताने चेंडू काढला. इथे मात्र गॅप शोधले. क्षेत्ररक्षण निश्चित झालं असतं परंतु कुठेतरी क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल निश्चित या चौकार निश्चित केला जाईल. परंतु रोहित कडे आपण पाहिलं तर रोहितने आतापर्यंत चांगली कामगिरी या सेमीफायनल पर्यंत केलेली आहे. तोच रोहित यावेळेस ओपनिंग साठी उतरून अजूनपर्यंत झुंज देतोय. एकेरी झुंज रोहितच्या माध्यमातून घडली जाते. तर नॉन स्ट्राईकला पाहतोय आपण स्वतः इशिका स्पोर्ट्सचे संघ मालक सुधीर खापरे. सुधीर खापरेंचा देखील विचार केला
2 चेंडूवरती 7 धाबांची गरज असताना देखील सुधीर खापरे स्वतः संघमालक इशिका स्पोर्ट्स संघाने यांनी देखील ते कारनामा करून दाखवला होता आणि 7 धाबा गोळा केला होता. इथे पाहिलं सेमीफायनल मध्ये रोहित बाद होईल, इथे रोहितला माघारी परतावं लागतंय. धावसंख्या स्थिरावली आहे ती 25 धाबा. 48 धावांपर्यंत मजल मारत असताना आता मात्र इथे 25 धावींवरती कुठेतरी शेवटच्या षटकाचा खेळ चालू असताना प्रेक्षक वर्गाला जराशी सूचना असेल, हे नेट बांधले जालं बांधले त्याला न टच करता थोडंसं मागं राहायचं आहे, परंतु तसेच विजेचे खांब देखील लावले ते त्याला देखील चिकटून उभं राहायचं नाही. आणि खास सूचना असेल ही युट्यूब लाईव्ह आहे, युट्यूब लाईव्ह प्रक्षेपण करत असताना त्याच्या खाली बसलेले जे प्रेक्षक वर्ग आहे त्यांना सूचना असेल थोडीशी तिथे जागा द्यायची आहे त्यांना. खांबांना टिकून बसू नका. 4 धाबा आल्या आहेत. इथे जोरदार फटका डीजे याचा आणि 1 धाव धावून पूर्ण केली जाईल. या एका धाबेच्या मदतीनं स्कोअर बोर्ड पाहिला तर 30 या आकड्यावर जाऊन पोहोचलाय. 30 धाबा झालेल्या आहेत. 48 धाबांचं उद्दिष्ट असताना इथे 18 धाबांची गरज आहे. शेवटचा चेंडू आहे. संघमालक यावेळेस लावतायत तोच चौकार. संघमालक सुधीर खापरे यावेळेस मात्र नाराज असतील. सेमीफायनल मधून थोडस माघारी परतावं लागतंय. अजूनही संधी गेली नाही. 3ऱ्या आणि 4थ्या चषकासाठी इथे सामना खेळला जाईल. तर पाहतोय पहिलाच फायनलिस्ट मध्ये प्रवेश केलेला संघ आहे तो प्रणय 9 स्टार संघ. गेल्या वर्षी देखील आपला दबदबा याच नावाचा कायम ठेवला तो संघ मालक प्रणय या संघ मालकानं त्या या वर्षी देखील करून दाखवलंय. चालू सामन्याचा सामनावीर म्हणून नाव घेतलं जाईल ते आशिष मोहिते. आपला सन्मान स्वीकारायचा आहे आशिष मोहिते. तर तयार होताना आपण पाहतोय 9 स्टार आशिष मोहिते या सामन्याचा हिरो ठरलाय. मॅन ऑफ द मॅचचा किताब इथे दिला जाईल. सन्मान चिन्ह तसेच जय भवानी कमिटीच्या वतीने इथं ही सन्मान चिन्ह दिलं जात आहे या केपीएलच्या स्वरूपात. तर एक कॅप पाहतोय ती भवानी टॅटूचे ओनर अविनाश धनावडे म्हणजेच माझ्याकडून ही कॅप प्रदान केली जाते ती आशिष मोहिते याला. मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरतोय आशिष मोहिते. सुरुवात चांगली केली होती. अंतिम चेंडू पर्यंत चांगला खेळ याच्या माध्यमातून झालाय. त्याचाच मोबदला काय मिळतोय तर ही चमचमणारी मेडल आणि एक भवानी टॅटू अशी एक कॅप केपीएलचा लोगो असलेली ही एक कॅप दिली जाते. तसेच याआधी सामना एक खेळला गेला होता तो बेस्ट ऑफ मासेबाव रेस्ट ऑफ मासेबाव तर बेस्ट ऑफ करबुडे यामधला सामनावीर झाला होता तो प्रणव धनावडे. याचं देखील सन्मान चिन्ह दिले जाईल कमिटीच्या वतीनं. तसेच जय भवानी च्या वतीने हे मेडल दिलं जाईल. तसेच भवानी टॅटू स्टुडिओ यांच्या दरम्यान ओनर अविनाश धनावडे म्हणजे मी यांच्याकडून ही एक कॅप दिली जाते. खूप खूप स्वागत. चांगला खेळ करा. आपण इथे पारितोषिक निश्चित जिंकून जाल. जसं स्पर्धा ही दरवर्षी पुढच्या स्पर्धेमध्ये पुढच्या वर्षीमध्ये प्रवेश केला जाईल तसे या स्पर्धेमध्ये थोडेसे बदल केले जातील. तोच बदल आपण यावेळेस पाहतोय. सुरुवात होते दुसऱ्या पर्वाचा दुसरा सेमीफायनल. इथे मात्र समोर सजलेला संघ दिसतोय तो किल्ला लढवत असताना इथे LIC वॉरियर्स तर फलंदाजी करत असताना इथे आक्रमण करायची गरज आहे ती बंटी स्पोर्ट्स संघाला. बंटी स्पोर्ट्स संघाचा विचार केला तर संघमालक राजन धनावडे तर LIC वॉरियर्स संघाचा संघमालक पाहिला इथे पहिला चेंडूचा स्वागत करून चेंडू थांबवून ठेवलाय तो वैभव धनावडे. LIC वॉरियर्स संघाकडून गेल्या वर्षी देखील या LIC वॉरियर्स संघ सेमीफायनल पर्यंत प्रवेश केला होता. मात्र इथे सेमीफायनल मध्ये त्यांना हताश माघारी परतावं लागलं होतं आणि 3ऱ्या क्रमांकावरती आपलं नाव कोरलं होतं. मात्र इथे सेमीफायनल निश्चित जिंकण्याचा इरादा या वर्षी देखील केला जाईल. ज्याप्रमाणे प्रणय नायशर संघाने इथे आपला विजय पहिल्या सेमीफायनल मध्ये प्रवेश केला आहे, फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे, त्याचप्रमाणे इथे वैभव देखील LIC वॉरियर्स संघ या वर्षी देखील पुढच्या
सेमीफायनल मधून फायनल मध्ये प्रवेश करण्याचा पुरेपूर अट्टास केला जाईल. तर आपण पाहतोय दुसरा सेमीफायनल सामना पहिलाच षटक आहे ते पॉवर प्लेचं 4 क्षेत्ररक्षक हे 38च्या आतमध्ये पाहतोय तर 3 क्षेत्ररक्षक हे ग्राउंडच्या बाहेर पाहतोय. यावेळेस चांगलं क्षेत्ररक्षण इथे झेल झाला असता रोहितच्या माध्यमातून प्रथम षटक हाताळत असताना परंतु इथे झेल सुटलाय. मात्र बॅकअप अगदी चांगला येतोय. चेंडूला थांबून ठेवलंय. एक धावून पूर्ण केली जाईल. 3 चेंडू आतापर्यंत खर्च झालेले असताना धावसंख्या आली ती 2 या आकड्यावरती. परत रोहिताची इथे मात्र झोकून दिलं होतं चेंडूवरती. टप्पा फसवतोय. रोहितने आपली कामगिरी केली आहे. आयकॉन प्लेअर ग्राउंडच्या बाहेर जाताना पाहतोय अभिषेक याला. अभिषेक मात्र निश्चितच नाराज असेल. अभिषेकच्या जोरावरती आतापर्यंत आपण हा संघ पाहिलाय तो सेमीफायनल मध्ये खेळत असताना. मात्र अभिषेक इथे मात्र कमी चेंडू खेळून माघारी परतताना अभिषेकच्या खात्यातली धाव पाहिली तर फक्त आणि फक्त एक आहे. दुसरा चेंडूचा सामना करत असताना अभिषेक मात्र माघारी परतोय क्लीन बोलच्या स्वरूपात. रोहितने मात्र इथे चांगला केलाय तो चौकारनिशीर. 4 धावेनिशीर धावसंख्या वाढली. षटक क्रमांक पहिल्या एका गडच्या मोबदल्यात पाहतोय ती 6 धावा. 6 धावांपर्यंत मजल मारली. तेच तर्रार गोलंदाज रोहित ज्याच्या माध्यमातून चेंडू वळवले जातात तोच रोहित इथे मात्र आयकॉन प्लेअरला माघारी परतवता असताना धावसंख्या दिली ती 5 चेंडूवरती फक्त आणि फक्त 6 धावा. एका गाड्याच्या मोबदल्यात धावसंख्या पाहिली. दुसरा सेमीफायनलचा चालू असणारा सामना प्रथम फलंदाजी करत असताना बंटी स्पोर्ट्स यांच्या दरम्यान एका गाड्याच्या मोबदल्यात धावसंख्या झाली ती 6. आपण पाहतोय हा जल्लोष हा चालू असताना मात्र इथे क्षेत्ररक्षक पाहिले तर ऑफसाईडच्या दिशेने 3 क्षेत्ररक्षक सजवले तर लेग साईडच्या दिशेने पाहिले तर 3 क्षेत्ररक्षक आहे. होत असताना हा पहिला चेंडू होता. टॅप केला होता अभिषेक गोलंदाज LIC वॉरियर्स संघाकडून. षटक क्रमांक दुसरं घेऊन असताना इथे मात्र स्ट्राईक सिद्धेशाने केली होती. यावेळेस देखील यॉर्क चेंडू होता. हलक्या हाताने फसवा चेंडू फेकला जातो. अनिकेत याला इथे मात्र बीट करून सोडतोय. निर्धाव चेंडू येतोय. धावसंख्या झाली ती 7. तिसरा चेंडू फेकण्यासाठी पंच मात्र दुहेरी हात फैलावतील. वाईटचा येतोय इशारा. वाईटच्या स्वरूपात फक्त आणि फक्त एक धाव जोडली जाईल. एसटीच्या मागे आपण पाहिलं तर एक जुने जाणते क्षेत्ररक्षक यावेळेस एसटी रक्षकाच्या भूमिकेत आहेत ते LIC वॉरियर्स संघाकडून. अचूक चेंडू हा वाईट मात्र थांबवून ठेवला. एकच धाव वाईटच्या स्वरूपात मिळली जाईल. यावेळेस स्टॅप केलाय संतोषने. तिथे चांगलं क्षेत्ररक्षण केलंय. संतोषच्या माध्यमातून एक चुकी झाली होती. तिसरा सामना आपण साखळी फेरीतील सामना पाहिला होता तो चौथा सामन्यातील झेल सोडला होता संतोषाने आणि समोरचा संघ विजयी झाला होता. परंतु आपली 3 सलगच्या विजयानुसार हे संघ हा LIC वॉरियर्स संघ या सेमीफायनल पर्यंत मजल मारलेला आहे. यावेळेस मात्र संतोषची कामगिरी चांगली होत असताना इथे समोरच्या दिशेने येतोय स्वप्नीलच्या दरम्यान एक चौकार. हा फटका होता सिद्धेशाचा. जोरदार फटका. हलक्या हाताचा चेंडू अभिषेकाचा आला होता. हेरला होता चेंडूला. अगदी सीमारेषेच्या जवळ फेकला होता तो अगदी कमी वेळामध्ये चौकार निशीर. परत एकदा त्याच पद्धतीचा चेंडू समोरच्या दिशेने खेळला होता. स्वप्नील यावेळेस मात्र सफल होताना चेंडूला थांबवून ठेवतो. एक धाव धावून पूर्ण केली जाईल. एका धावेनं धावसंख्या वाढेल. षटक क्रमांक दुसरं समाप्त होत असताना धावसंख्या झाली ती एका गाड्याच्या मोबदल्यात 14 धावा. 14 धावांपर्यंत मजल मारल्या. पहिल्या षटकाचा विचार केला तर 6 धावा आल्या होत्या तर दुसऱ्या षटकाचा विचार केला तर 8 धावा तब्बल कुठल्या गेल्या. त्यातील एक चौकार आपण पाहिला स्ट्रेटच्या दिशेने आला होता तर अपांत धाव एक व्हाईटच्या स्वरूपात मिळाली होती. आलेले 3 चेंडू हे एकेरी धावा देऊन गेले तर मात्र एक चेंडू मात्र निर्धाव टाकतो अभिषेक यानं. याच्या जोरावरती धावसंख्या पाहिली तर दुसऱ्या षटकावरती आल्या त्या फक्त आणि फक्त 8 धावा. याच्या जोरावरती धावसंख्या झाली ती 14 या आकड्यावरती. 14 धावा म्हणजे अजून येणारे 2 षटक बाकी आहेत. 4 षटकांचा हा सामना खेळला जातोय. प्रत्येक षटकावरती 5 चेंडू फेकणं गरजेचं आहे. परंतु यावेळेस आधीपर्यंत आपण खेळत होते 3 षटकांचे सामने. सेमीफायनलचा सामना असताना इथे 4 षटकं फेकायचे म्हणजेच शेवटचा गोलंदाज मात्र इथे कोण असेल याच्यावरती लक्ष लागून राहील. मुकेश मात्र वारंवार तिसरे षटक घेऊन असताना यावेळेस देखील सामन्यामध्ये तिसरं षटक घेऊन आलेलं आहे. पहिला चेंडू 9 फेकलाय त्याच्यावरती आलेली एक धाव. चौकार तिथे रोखून धरलाय तो वैभव यानं. स्वतः संघ मालक चांगली कामगिरी करतात आपल्या संघासाठी. आतापर्यंत 3 चेंडू हे सीमारेषेच्या जवळ थांबवून ठेवले ते वैभव यानं. मात्र इथे मुकेशला कमबॅक करावा लागेल. 9 चेंडू वरती एक धाव. अशा प्रकारे 2 धावा जोडल्या गेल्या. तिथे मात्र काय होतंय झेल काय होईल की नाही. मात्र विकेट. अगदी चांगला झेल. वैभव ज्या प्रकारे मी म्हणतोय त्या प्रकारे इथे झोकून पूर्णपणे सीमारेषेच्या जवळ कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. स्वतः संघ मालक यावेळेस 4 चेंडू इथे रोखून धरतोय चौकार निशीर. परंतु त्यातील हा एक झेल एका गड्याला माघारी परतवतोय. धक्का क्रमांक दुसरा मिळत असताना धावसंख्या झाली ती 16. इथे नवीन फलंदाज 3ऱ्या क्रमांकावरती येतोय तो किशोर.
किशोर सोनवडकर मुलगाव संघातून हा वारंवार खेळत असताना आपल्या संघाकडून चांगलं काम करतो. इथे मात्र यावेळेस फलंदाजीसाठी घेतलं याला किशोर याला इथे काय होईल आणि बॉक्स आउटच्या स्वरूपात पहिल्या चेंडूवरती माघारी. किशोरला चांगली कामगिरी करणं गरजेचं होतं. मात्र यावेळेस विचार केला तर LIC वॉरियर्स संघ इथे कुठेतरी सरस ठरत असताना इथे LIC वॉरियर्स मात्र इथे चांगली कामगिरी करत असताना आपल्याला या स्पर्धेमध्ये पाहतोय. सेमीफायनलचा दुसरा सामना खेळला जातोय. LIC वॉरियर्स तसेच बंटी स्पोर्ट्सचे संघ मालक थोडेसे नाराज असतील. एकतर धावसंख्या कमी होती आणि तिसरा गडी इथे देखील माघारी परतवलाय. यावेळी हॅट्रिकचा चेंडू होता. इथे मात्र कार्पेट शॉट घेतोय दुसरा चबका. संदेश फलंदाजीसाठी आलाय तो संदेश. पहिला चेंडू सीमापार धाडण्यात सफल झाला होता. यावेळेस मात्र डिक्लेअर मध्ये खेळण्याचा प्रयत्न होता परंतु इथे बॅटनी बॉल संपर्क झालाय तो फक्त कडेवरती. त्याच्या स्वरूपात काय होतं तर बॉक्स आउटच्या स्वरूपात मिळणारी ही तिसरी विकेट असेल. तर एकंदरीत 4 विकेटच्या स्वरूपात धाव संख्या झाली ती बंटी स्पोर्ट्स संघाची 20 धावा. 20 धावा झाल्या तर तिसरं षटक मुकेश हातावरती वारंवार सोपवलं जातंय. तोच मुकेश यावेळेस शेवटचा चेंडू घेऊन तिसऱ्या षटकावरती LIC वॉरियर्स संघाकडून नवीन गेलेला फलंदाज अथर्व यावेळी देखील गॅप शोधण्याचा प्रयत्न केला होता अथर्व. मात्र इथे सिलेक्शन खराब होतं. बॉक्स आउटच्या स्वरूपात मिळणारी ही 4थी विकेट आणि या मुकेशचा विचार केला तर षटक क्रमांक 3 फेकत असताना 4 विकेट तब्बल आपल्या संघासाठी घेतल्या आहेत. LIC वॉरियर्स संघाकडून चांगली कामगिरी करत असताना गोलंदाजीवरती मुकेश धावसंख्या झाली आहे ती 20 या आकड्यावरती. परत एकदा 6 धावांचं षटक फेकले ते मुकेशनं. 4 गडी माघारी परतवले. तर चांगली कामगिरी LIC वॉरियर्स संघाकडून. निश्चितच याच्या जोरावरती हा संघ विजेता होईल की काय या स्पर्धेतील. परंतु विचार केला तर बंटी स्पोर्ट्स संघाकडे सुद्धा तेच तर्रार गोलंदाज असतील. यांची देखील गोलंदाजीची वेळ येईल त्याच वेळी ते तसंच कामगिरी करतील. ज्या प्रकारे LIC वॉरियर्स संघ आपला खेळ करतो या गोलंदाजीवरती त्या प्रकारे निश्चितच खेळ करणं गरजेचं असणार आहे ते बंटी स्पोर्ट्स संघाला. मात्र इथे 4-5 गाड्याच्या मोबदल्यात धावसंख्या झाली ती 3 षटकांची 20 धावा. षटक क्रमांक 4 गणेश रामगडे यांच्या दरम्यान सोपवलं गेलं. इथे मात्र जोरदार फटका सिद्धेश आगरे स्ट्राईकला आलेला फलंदाज अजूनही खेळत असताना ग्राउंडच्या आतमध्ये 4थ्या षटकाचा खेळ चालू. पहिला फटका जोरदार होता त्याच्यावरती इथे मात्र झेल झाला असता आणि निश्चितच अंकुश त्या ठिकाणी आहे. अंकुशने चेंडूवरती अंकुश लावलाय आणि माघारी परतावा लागल. धक्का क्रमांक 6 ग्राउंडच्या बाहेर जात असताना धावसंख्या स्थिरवली 20 या आकड्यावरती. 20 धावा अगदी कमी स्कोर यावेळेस होतोय की काय या सेमीफायनलच्या सामन्यातील. 4 षटकांचा विचार करता ही धावसंख्या तरी आतापर्यंत कमी आहे. 3 षटकांचे खेळ ज्या टायमाला चालू होते त्या टायमाला देखील 45 ते 47 धावसंख्या उभारण्यात यश मिळवते या खेळाडूंना. मात्र इथे तरी नाराज होत असताना इथे नो चेंडू आलेला आहे त्याच्यावरती धावबाद. धक्का क्रमांक 9+ विकेट. सात विकेट यावेळेस ग्राउंडच्या बाहेर मध्ये गेल्या त्या बंटी स्पोर्ट्स संघाचा. आता मात्र जबाबदारी आली ती संघ मालक स्वतः. शेवटची विकेट असेल. संघ मालक यावेळेस ग्राउंडच्या आतमध्ये पोहोचलेत. 9 चेंडू आणि इथे मात्र येतोय मोठा फटका. 9+6 मिळते इथे गणेशाच्या माध्यमातून. 7 धावा जोडल्या जातील या एका चेंडूवरती. चांगली कामगिरी अंतिम विकेट साठी येऊन का होईना मात्र पुन्हा इथे भरगच्च योगदान करत असताना आणि इथे ऑल आउट होताना संघ पाहतोय. बंटी स्पोर्ट्स हा संघ मात्र या स्पर्धेमध्ये सेमीफायनल खेळत असताना इथे मात्र ऑल आउट होत असताना हताश असेल. मात्र धावसंख्येचा विचार केला तर 8 गड्याच्या मोबदल्यात 29 धावा. 30 धावांचं उद्दिष्ट असणार आहे. 5 चेंडू प्रति
माफ करा, 28 धावा झाल्या आहेत, 29 धावा बनवायच्या आहेत. करबुडे प्रीमियर लीग आयोजन जय भवानी धनवडवाडी संघ यावेळेस दुसरा सेमीफायनलचा सामना खेळला जातोय. एकेरी विचार केला तर आतापर्यंतचा बंटी स्पोर्ट संघानं 4 षटकांती 8 गड्याच्या मोबदल्यात 28 धावा बनवल्या आहेत. 29 धावा बनवायच्या आहेत ते LIC वॉरियर संघाच्या फलंदाजांना. मात्र दुसरा विचार केला दुसऱ्या बाजूनं प्रणय नाईन संघ हा मात्र फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. तर यामध्ये जो संघ विजेता होईल तो मात्र प्रणय नाईन संघासमोर झुंज देताना पाहायला मिळेल तो अंतिम सामन्यावरती. मात्र तो अंतिम सामना खेळण्याच्या आधी संघ मालकांचा सामना खेळला जाईल. संघ मालकांचा यावेळेस सामना 3 षटकांचा खेळला जाईल. तर संघ मालक दोन्ही संघाचे संघ मालक आपण नाणेफेकीसाठी या. हा दुसरा सेमीफायनलचा सामना खेळला जातोय. हा सामना संपताच लगेच एक जोशीला सामना या ठिकाणी खेळला जाईल. तो संघ मालकांचा असेल. अनेक सारे संघ या स्पर्धेमध्ये खेळले गेले. तब्बल 20 संघ मालक या स्पर्धेमध्ये आपला संघ घेऊन उपस्थित झाले होते. त्या संघ मालकांचा हा सामना खेळला जाईल. तर या सामन्याकडे वळतोय. 28 धावा बनवून 29 धावांचं उद्दिष्ट असणार आहे. 4 षटकांचा सामना 20 चेंडूंचा सामना यावेळेस खेळला जाईल. विलास शेठ पाचगुडे आपण संघ मालक कर्णधार आहात. कृपया करून इथे नाणेफेकीसाठी या. आपली इथे उपस्थिती आहे का? पहिलाच फटका होता कार्पेट शॉट इथे 30 यार्ड सर्कलच्या आतमध्ये पॉवर प्लेचं षटक खेळत असताना पहिला चेंडू हा 1 धाव काढून स्ट्राईक रोटेट होते. संदेश बेद्रे आपण नाणेफेकीसाठी या. संघ मालक संदेश बेद्रे. अगदी 28 धावा बनवून 29 धावांसाठी इथे किल्ला लढवला जाईल तो बंटी स्पोर्ट्स संघाकडून. पहिलं षटक आहे ते पॉवर प्लेचं. अनिकेत हाताळतोय पहिलं षटक. खापरेवाडी संघाकडून वारंवार याच्या हातामध्ये पहिलं षटक दिलं जात आहे. तोच अनिकेत इथे आयकॉन प्लेअर या स्पर्धेमध्ये खेळत असताना बंटी स्पोर्ट्स संघाकडून पहिलं षटक खेळत असताना इथे मात्र आयकॉनच्या समोर आयकॉन उभा आहे तो अभिषेक शितप. अभिषेक शितपवाडीतून इथे या स्पर्धेसाठी दाखल झालेला आहे KPLच्या स्वरूपामध्ये. इथे LIC वॉरियर संघाकडून आयकॉन प्लेअर म्हणून खेळत असताना डावखुरा फलंदाज स्ट्राईक वरती अभिषेक. इथे मात्र 2 चेंडू आतापर्यंत खर्च केले. 1 धाव अनिकेत यानं. यावेळेस मात्र निश्चितच चौकार येईल. 4 धावा मिळाल्या आहेत. पॉवर प्लेचं षटक चालू असताना इथे खूप सारी गॅप दिसते. मात्र या 30 यार्डच्या बाहेर चेंडू जाणं गरजेचं आहे आणि तोच चेंडू अभिषेक यानं पाठवला आहे. मिळतोय 4 धावा. 4 धाब्यांनी धावसंख्या वाढली. वाढती धावसंख्या होईल ती 5. पहिलाच फटका अभिषेकाच्या बॅट मधून निघाला होता 1 धाब्यांसाठी. स्वप्नील नायनं पहिला 1 धाव देऊन स्ट्राईक रोटेट केली होती अभिषेकाच्या हातावरती. अभिषेक यानं पहिला चेंडू निर्धाव. नंतरचा चेंडू हा चौकार दिशीर गॅप शोधले. 4 धावा मिळाल्या. धाव संख्या झाली ती 5 या आकड्यावरती. इथे अगदी लो स्कोर सामना यावेळेस सेमीफायनल मध्ये खेळला जातोय. तो 29 धावांचं लक्ष आणि पहिल्याच षटक चालू असताना 5 धावा इथे वसूल केल्या गेल्यात. स्टेटच्या दिशेने मिस फील्ड. परत एकदा मुन्ना 4 धावा देतोय. LIC वॉरियर्सच्या खात्यामध्ये 4 धावा परत एकदा प्राप्त होत आहेत. धावा होतील त्या 9. सलग बॅक टू बॅक 2 चौकार लावले ते डावपुरा फलंदाज आयकॉन अभिषेक इथे शीतपाडी संघाकडून खेळत असताना इथे मात्र LIC वॉरियर्स संघामध्ये खात्यामध्ये भरती करत खेळत असताना आतापर्यंत चांगला खेळ याच्या माध्यमातून देखील केला जातोय आणि तो सेमीफायनल मध्ये खेळ दाखवतो तो अभिषेक. परत हलक्याचा चेंडू वेगवान चेंडूवरती वेग दिला होता. दिशा दाखवली होती. मात्र इथे परत एकदा चोरटी 1 धाव धावून पूर्ण केली जाईल. षटक क्रमांक पहिलं समाप्त होताना धावसंख्या झाली ती 3 बाद 10 धावा. 10 धावा झाल्या आहेत. 29 धावांचं लक्ष असताना इथे मात्र विचार करावा लागणार आहे तो बंटी स्पोर्ट्स संघाच्या कर्णधार याच्या स्वरूपात आपण पाहतोय तो राजन धनावडे यांचा संघ या स्पर्धेमध्ये खेळतोय. सेमीफायनल सामना आहे.
एक असा निर्णायक षटक येणं गरजेचं आहे ज्यावरती विकेट जातील. चेंडू निर्धावी येणं गरजेचं नसेल तर विकेट काढणं गरजेचं आहे. ज्या प्रकारे आपल्याला संघ ऑल आउट होताना पाहिलाय तोच संघ समोरचा संघ देखील ऑल आउट करण्याची गरज आहे या गोलंदाजांना. पॉवर प्लेचा इथे षटक समाप्त होत असताना रेग्युलर षटकाला सुरुवात असताना अभिषेक षटक क्रमांक दुसरं घेऊन आला. हा देखील बंटी स्पोर्ट संघाचा आयकॉन अभिषेक स्ट्राईक वरती खेळत असताना अभिषेक शितप LIC वॉरियर संघाचा आयकॉन. पहिला चेंडू फेकला, बीट केला होता, इथे धावपात करण्याची संधी आणि काय लेफ्ट टिपलाय, चेंडू सरळ यष्टी वरती आदळतोय आणि आयकॉनची खेळ समाप्त होतोय. 2 चौकार लावून अभिषेक याला मात्र इथे धावपाच्या स्वरूपात माघारी करतोय अभिषेक धनावडे. सुरेख लेम काढला इथे, अचूक टिपलाय चेंडू स्टंप वरती आणि धक्का क्रमांक पहिला, षटक क्रमांक दुसरं चालू असताना पहिल्या चेंडूवरती एक गडी माघारी परतो आयकॉन अभिषेक शितप. धावसंख्या स्थिरावली आहे ती 10 धावा. अशाच प्रकारे विकेट जाणं गरजेचं आहे. ज्या प्रकारे मी सुरुवातीला म्हटलं होतं विकेट जाणं गरजेचं आहे. पहिल्या चेंडूपासून सुरुवात होते, मात्र ही माझी वाणी खरी ठरतेल की काय या बंटी स्पोर्ट्स संघाला. इथे मात्र क्षेत्ररक्षण चांगलं केलं जाते. मुन्ना ज्यानं मिसफिल्ड याच्या आधीच्या चेंडूवरती केली होती तोच मुन्ना इथे पूर्णपणे चेंडूला थांबवून ठेवतोय. एक धाव परत स्ट्राईक रोटेट होईल. नवीन आलेला फलंदाज स्ट्राईक वरती खेळतोय अंकुश. 29 धावांचं लक्ष असताना 11 धावांपर्यंत आता मजल मारले. षटक क्रमांक दुसरं चालू असताना नवीन फलंदाज अंकुश स्ट्राईक वरती खेळताना चेंडू आलाय तो वाईट आणि इथे मात्र संदेश एसटीच्या स्वरूपात मिसफिल्ड करताना पाहिलाय. एक धावून पूर्ण केली जाईल. एका धावेनिशीर धावसंख्या थोडीशी सरसेल. धावसंख्या होईल ती 12. परत हलक्यातनं फेकला, इथे मात्र चेंडूला थांबवून ठेवला. आधीच चेंडूच्या टप्प्यामध्ये रडाल मध्ये येऊन थांबला होता हा क्षेत्ररक्षक. सुरेख कामगिरी करत असताना यावेळेस चेंडूला थांबवून ठेवतो. निश्चितच 3 धावा इथे रोखल्या गेल्यात. एक धाव पूर्ण केली जाईल. अजूनही या सामन्यामध्ये निश्चितच रंगतदार येईल. अजून येणारी 2 षटकं बाकी असतील. षटक क्रमांक दुसरं यावेळेस प्रगतीपथावरती असताना धावसंख्या झाले. इथे मात्र षटकार झेल झाला असता तर इथे एक गडी माघारी परतला असता, परंतु अभिषेक इथे मात्र बीट होताना पाहिलाय. त्याचाच मोबदला काय मिळतोय तर येतोय एक मोठा फटका आणि येतो त्याच्यावरती 6 धावा. 6 धावानिशीर षटक क्रमांक दुसरं देखील समाप्त होत असताना धावसंख्या झाली ती 19 धावा. सर्व संघ मालकांना वारंवार सूचना दिली जाते, तीच परत एकदा मी पुनरावृत्ती करतोय. आपल्याला कानमंत्र देण्यासाठी एकच संधी कमिटीच्या वतीने मिळाली आहे. आपल्याला जो काय कानमंत्र द्यायचा आहे तो आतमध्ये ग्राउंडच्या आतमध्ये एकदाच येऊन द्यायचा आहे. परत एकदा आला तर ग्राउंडच्या आतमध्ये तर 5 धावांची पेनल्टी देखील दिली जाईल. तर विचार केला सामन्याचा 29 धावांचं लक्ष असताना इथे मात्र धावसंख्या झाली ती 19 धावा. 2 षटक समाप्त, एका गड्याच्या मोबदल्यात धावसंख्या झाली ती 19. यावेळेस विचार केला तर पहिल्या षटकावरती आल्या होत्या त्या 10 धावा आणि त्याने षटक हाताळलं होतं. तर अभिषेक आयकॉन प्लेअर यावेळेस खेळत असताना दुसरं षटक फेकलं होतं, त्याच्यावरती आल्या त्या 9 धावा. याच्या जोरावरती धावसंख्या झाली ती 19. आता मात्र 10 धावांची गरज असणार आहे. उर्वरित 2 षटकांचा खेळ बाकी. पुन्हा मात्र वेगवान गोलंदाज तिसरं षटक घेऊन आला. पहिला चेंडू फेकलाय आणि इथे येईल 1 बाउन्स बाउंड्री. 4 धावा. येतोय KPLचा चौकार. सुरुवात होते मुन्ना याच्या घातक गोलंदाजीवरती. फटकेबाजी मात्र तुफानी पाहायला मिळते ती स्वप्नील याची. तुफानी फटकेबाजी करताना स्वागत केलं तिसऱ्या षटकाचं मुन्ना याच्या गोलंदाजीचा चौकार निश्चित स्वप्नील यानं. यावेळेस काट घेऊन काय होईल आणि अचूक झेल अभिषेकाने टिपला यष्टीच्या स्वरूपात. निश्चित बॉक्स आउट झाला असता, परंतु जो चेंडू हातामध्ये विसावून ठेवलाय अभिषेकाने. धक्का क्रमांक दुसरा लागतोय तो LIC वॉरियर्स संघाला. धावसंख्या स्थिरावली 23 धावा. 2 गड्याच्या मोबदल्यात 23 धावा झाल्यात. आता मात्र इथे विकेट जायला सुरुवात झाली आहे षटक क्रमांक दुसऱ्यापासून. तिसरं षटक चालू असताना दुसरा गडी देखील इथे माघारी परतेल. धावसंख्या स्थिरावली 23 धावा. 29 धावांचं उद्दिष्ट असताना इथे तिसरं षटक चालू होत असताना 10 धावांची गरज होती, मात्र इथे 4 धावा दिल्या आहेत षटक क्रमांक तिसरं चालू असताना आणि दुसऱ्या चेंडूवरती एक गडी माघारी परतवलाय. यावेळेस मात्र रोहित इथे मात्र निर्णय एक अपील केली जाते या गोलंदाजीवरती. रोहितने एकही चेंडू न खेळता इथे अपील पहिलीच दिले. एक देण दिली जाईल का याच्या माध्यमातून, पंचांच्या माध्यमातून? नो. एखादा चेंडू येईल का? इथे मात्र निर्धाव चेंडू येतोय.
23 धाबा झाल्यात. रोहित मात्र गोलंदाज आहे. फलंदाजी यावेळेस करावी लागणार आहे. यावेळेस मात्र काय होईल आणि बॉक्स आउटच्या स्वरूपात धक्का क्रमांक 3रा मिळतोय LIC वॉरियर्स संघाला. सामन्यामध्ये रंगत येताना पाहायला मिळते. तिसरं षटक मात्र हे अगदी निर्णायक षटक असणार आहे. आतापर्यंत दिल्या त्या धावा 4, चेंडू खर्ची केले ते 4 आणि विकेट मिळाली त्या 2. धावसंख्या झाली ती 23, स्थिरावलेली धावसंख्या. 4 चेंडू झालेले आहेत. अजून 2 चेंडू बाकी आहे. नाही, 1 चेंडू बाकी आहे आणि निर्णायक शेवटचं षटक एक पूर्णपणे बाकी आहे. म्हणजे विचार केला तर 6 चेंडूवरती 6 धाबांची गरज आहे. यावेळेस स्वतः कर्णधार वैभव धनावडे, यावेळेस LIC वॉरियर्स संघाचे कर्णधार ओनर ग्राउंडच्या आतमध्ये फलंदाजीसाठी उतरलेत. सेमीफायनलचा सामना इथे प्लेस केला जातोय चेंडूला स्ट्रेटच्या दिशेनं. इथे मात्र अंकुश यानं थांबवून ठेवलंय. आता मात्र इथे निर्धाव चेंडूची सांगता होते. षटक क्रमांक 3 संपत असताना धावसंख्या झाली ती 23 धावा. फक्त आणि फक्त मुन्ना यानं 4 धावा दिल्या त्या 3ऱ्या षटकावरती. 5 चेंडू खर्ची करत असताना 2 गडी देखील माघारी परतवले. म्हणजेच मोठी कामगिरी इथे मुन्ना यानं केली आहे. आता मात्र 5 चेंडूंचा खेळ बाकी, 6 धावांची गरज. यावेळेस 1 धाव आली असती तर स्ट्राईक वैभवच्या हातावरती राहिली असते. 1 धाव देखील कमी केली असती. 5 चेंडूवरती 5 धावांची गरज राहिली असती, परंतु ती 1 धाव आली नाहीये. आता काय समीकरण राहिलंय? स्ट्राईक मिळाली ती अंकुश याला. स्ट्राईक वरती खेळताना पाहतो अंकुश, स्वतः संघ मालक. नॉन स्ट्राईक वरती थांबतील ते वैभव. गरज आहे ती सामना जिंकण्यासाठी LIC वॉरियर्स संघाला. 5 चेंडूवरती 6 धावांची गरज. इथे मात्र निर्णायक षटक ज्या प्रकारे 3रं हाताळलं गेलं होतं ते षटक तशाच प्रकारचे हाताळणं गरजेचं असणार आहे. ज्या प्रकारे 3ऱ्या षटकावरती 4 धावा दिल्या होत्या, इथे 6 धावांची गरज आहे. 6 धावा कशा प्रकारे डिफेन्स केल्या जातील या बंटी स्पोर्ट्स संघाकडून. गोलंदाज आलाय तो 4थ्या षटकासाठी. इथे किशोर सोनवडकर. इथे पहिला स्टॅप आणि इथे येतोय चौकार. मिसफिल्ड होते. थोडीशी मिसफिल्ड म्हणता येणार नाहीये. वेग होता या चेंडूला. फटका ताकदीचा होता अंकुशाचा आणि तोच फटका राजन शेठ स्वतः संघ मालक यांना चिरून जातोय तो सीमा पार 4 धावांसाठी. आता मात्र 2 धावांची गरज असणार आहे. 4 चेंडू 2 धावा. समीकरण थोडस जवळ येताना LIC वॉरियर्स संघाकडून दिसतंय. मात्र निर्धाव चेंडू येणं गरजेचं आहे. जाणारी विकेट इथे मात्र गरजेची आहे ती बंटी स्पोर्ट्स संघाला. इथे निर्णायक चेंडू हे निर्धाव येणं गरजेचं आहे. उर्वरित 4 चेंडूचा खेळ बाकी, 2 धावांची गरज. आपण पाहतोय हा थरार सेमीफायनलचा दुसरा पर्व आहे. हे दुसरं KPL करबुडे प्रीमियर लीगचं आयोजन जय भवानी धनवडे केले. सेमीफायनल पाहतोय ही दुसरी. अगदी 28 धावा बनवून 29 धावांचं लक्ष ठेवलं ते बंटी स्पोर्ट्स संघानं. LIC वॉरियर्स संघ 29 धावांपर्यंत मजल मारताना आता फक्त आणि फक्त 4 चेंडूवरती 2 धावांची गरज असताना अंकुश स्ट्राईक वरती आहे आणि ते चमकार येतो रिबल सिपच्या स्वरूपात. विजयी चमकार आणि प्रवेश केलाय तो. सेमीफायनल जिंकलाय. यावेळेस दुसऱ्या सेमीफायनलचा मानकरी झालेला आहे तो LIC वॉरियर्स संघ. यांची लढत होईल तो समोर गेला अंतिम महामुकाबल्यामध्ये 9 स्टार प्रणय 9 स्टार या संघासमोर. आणि या दुसऱ्या सेमीफायनलचा सामनावीर झालाय तो मुकेश शितप. मुकेश शितप याने या सेमीफायनल मध्ये हिरोची कामगिरी केली आहे. फक्त 6 धावा दिल्या होत्या 5 चेंडूवरती आणि विकेटचा पराक्रम केला होता. 4 विकेट प्राप्त केल्या होत्या. तर हा मुकेश शितप या दुसऱ्या सेमीफायनलचा सामनावीर ठरलेला आहे. तर मुकेश शितप यांचं स्वागत करतील. यांना सन्मान चिन्ह देऊन तसेच एक कॅप देऊन गौरवण्यात करण्यात येईल. ते आपल्या सर्वांचे लाडके हरीशजी शितप साहेब, हरीशजी बेद्रे साहेब यांच्या दरम्यान हा आता आपल्याकडे बघतोय. गेल्या वर्षी पण एक तुम्ही छान असं आयोजन केलं होतं इथेच, माझ्या मते याच ग्राउंडवर केलेलं होतं. यावर्षी पण खूप चांगल्या प्रकारे तुम्ही आयोजन केलंय.
अशाच प्रकारे तुम्ही दरवर्षी आपल्या संपूर्ण गाव आपली वाडी एकत्र राहून असंच आयोजन नियोजन करत राहा आणि मी देवाच्या ठिकाणी प्रार्थना करेन आपण सर्व असंच एकत्र राहून सामाजिक राजकीय वाटचाल एकत्र करू आणि मी मित्र म्हणून 100% तुमच्यासोबत कायम असेल आणि ऋषी वेद्रे पण असालच. बस एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद प्रतीक्षा देसाई. आपलं वारंवार ज्या ठिकाणी आम्ही स्पर्धेसाठी जातो तिथे तुमचा वैयक्तिक का होईना आपली उपस्थिती तिथे अंतिम दिवसावरती असते. आम्ही ज्या ठिकाणी स्पर्धेमध्ये खेळत असताना अंतिम सामन्यापर्यंत खेळत असतो त्या टायमाला तुमची उपस्थिती मिळते. वारंवार तुमचं मार्गदर्शन आमच्या सोबत कायम असतं. कमिटीच्या वतीने मी परत एकदा आभार व्यक्त करतो तुमचे. खूप खूप आभार. असे तुम्ही वारंवार दरवर्षीप्रमाणे जोडला जाईल. या देखील पुढच्या वर्षी देखील अशीच नियोजन थोडस तुमच्या विचारांना आपण अजून मोठं करण्यात येईल. दरवर्षी थोडासा प्रयत्न काहीतरी वेगळा करण्याचा असतो तो जय भवानी धनवडेवाडी संघाचा. तसंच तुम्ही म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी स्पर्धेत अनेक विचारपूर्वक निर्णय वगैरे अलग अलग दिले असतात. गोल्डन षटकाचा इथे विचार असतो या स्पर्धेमध्ये जय भवानीमध्ये. तर आपण पाहिलं तर टर्फ देखील टुर्नामेंट याच वाडीमध्ये खेळवल्या गेल्या होत्या. तर अशी 38 ची देखील बॉक्स हाऊस तसेच अंडर ओपन देखील या ठिकाणी खेळ खेळले जात आहेत. थँक्यू. सामन्याला सुरुवात होते. तिसऱ्या आणि चौथ्या चषकासाठी हा खेळला जाणारा संघ असतील तो एका बाजूला इशिका स्पोर्ट्स क्षेत्ररक्षण करताना तर बंटी स्पोर्ट्स फलंदाजी करताना पाहतोय. आयकॉन प्लेअर स्टेज वरती खेळून जायचा प्रयत्न होता. इथे परत एकदा बीट होतोय अभिषेक. ज्या प्रकारे सेमीफायनल मध्ये बाद झाला होता त्याच जागेवरती त्याच प्रकारे तसाच शॉट खेळण्याच्या नादात बॉक्स आउट स्वरूपात माघारी परतोय तो अभिषेक. सुरेख चेंडू रोहित याचा. रोहित मात्र इथे चांगली कामगिरी करत असताना हा जर का आता रोहित आपला संघ घेऊन फायनल मध्ये प्रवेश केला निश्चितच मॅन ऑफ द मॅच या टुर्नामेंटची रोहित याला मिळाली असती. मात्र इथे चांगली कामगिरी करताना थोडासा कुठेतरी कमीपणा जाणवलाय आणि ही तिसऱ्या आणि चौथ्या चषकासाठी लढत होताना पाहतोय. फुलटॉस चेंडू होता आणि याच्यावरती मिळाले चौकार. अभिषेक बाद झाल्यानंतर संधी मिळाली ते अनिकेत याला. अनिकेतने संधीचं सोनं केलंय. पहिला चेंडू हा सीमा पार लावलाय 4 धाबांसाठी. संघाचं खातं खोललं. वैयक्तिक देखील यावेळेस खातं खोललं जाईल अनिकेत याचं. परत एकदा यॉर्कर चेंडू होता. चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडासा वळण घेतो. स्पिन होताना आपल्याला पाहायला मिळतो रोहित. जेणेकरून जास्तीत जास्त चेंडू हे फुलटॉस घेण्याचा प्रयत्न. शॉर्ट लाईन थोडीशी दूरवर आहे. अभिषेकने तोच प्रयत्न केला होता परंतु शॉर्ट लाईन क्रॉस करत असताना मात्र चेंडू फसवून गेला होता तो अभिषेक याला. यष्टीच्या स्वरूपात पहिला धक्का मिळाला तो बंटी स्पोर्ट्स संघाला. मात्र तदनंतर अनिकेत आला होता. त्यानं फुलटॉस चेंडूचा चांगला समाचार. यावेळी देखील फुलटॉस चेंडूला सीमा पार लावलाय. रोहित वारंवार चुकी करतोय. फुलटॉस चेंडूवरती मिळतात ते 2 सलगचे चमकार. अनिकेतने मात्र चांगली कामगिरी करत असताना धाव संख्या झाली ती एका षटकात एका गाडीच्या मोबदल्यात 8 धाबा. सुरेख फटके. फुलटॉस चेंडूवरती हल्ला बोल केला होता तो अनिकेत यानं. नवीन आलेला गोलंदाज. पॉवर प्लेचं षटक यावेळेस समाप्त होते. 3 षटकांचा खेळ खेळला जाईल. हे षटक क्रमांक 2 खेळलं जात आहे ते राजच्या स्वरूपात. प्रेमानं याला पिल्लू बोलला जातो. तोच पिल्लू यावेळेस हलक्यातनं फेकतोय. परत एकदा सिद्धेश मात्र इथे स्ट्रेटच्या दिशेनं लावतोय चपकार. 1 बाउन्स बाउंड्री येते. सुरुवात करतोय ते सिद्धेशनं. पहिल्या षटकाचा खेळ पाहिला होता तो नॉन स्ट्राईकला होता. मात्र इथे षटक क्रमांक 2 सुरुवात करताना पाहायला मिळतो तो सिद्धेश. चपकार निश्चित 4 धावा मिळाल्यात. यावेळेस मोठा फटका मारायचा होता. वेग होता चेंडूवरती. दिशा दाखवणं मात्र गरजेचं होते. दिशा दाखवत असताना मात्र इथे बॉक्स आउटच्या स्वरूपात माघारी परतावं लागते ते. धक्का क्रमांक 2 सिद्धेशाच्या स्वरूपात मिळतोय तो बंटी स्पोर्ट्स संघाला. बंटी स्पोर्ट्स संघ या आधी सेमीफायनल मध्ये खेळत असताना ऑल आउट झाला होता. तोच चित्र इथे दिसेल की काय. सलगचे 2 चेंडूवरती 2 गडी देखील स्वस्तात माघारी परतताना पाहायला मिळत. सलामीची जोडी मात्र इथे फुटली गेली आहे. दोन्ही सलामीचे बल्लेबाज माघारी परतवताना यावेळेस मात्र किशोर नवीन आलेला फलंदाज बीट करताना पिल्लू पाहतोय. तर धावसंख्या झाली ती 12 धावा. या 12 धावा 3 चमकारांनी शिर बसून केल्या होत्या. इथे मात्र कुली या क्षेत्ररक्षण झाले. थ्रो देखील येतोय. 3 पर्यंत धावून 1 धाव पूर्ण केली जाईल. एका धावेने शिर धावसंख्या थोडीशी वाढेल. वाढती धावसंख्या होती 13 या आकड्यावरती. 13 धावा झाल्यात. 2 गडच्या मोबदल्या षटक क्रमांक 2 चालू असताना इथे मात्र पिल्लू स्वतः गोलंदाजीवरती आपल्याला पाहायला मिळतो. परत एकदा फुलटॉस चेंडू त्याच्यावरती मारला फटका. परत एक 3रा आणि त्याच्या बॅटमधून खणखणीत चमकार. षटक क्रमांक 2 समाप्त होत असताना धावसंख्या झाली ती 17 धावा. 2 गड्याच्या मोबदल्यात 17 धावा झाल्या. तर सलामीची जोडी पाहिली होती ती सिद्धेश आणि अभिषेक. आयकॉन प्लेअर होते दोन्ही राऊंडच्या बाहेर. मात्र इथे वनडाऊनला आलेले हे फलंदाज दोन्ही चांगली कामगिरी करत असताना इथे अनिकेत त्याला पाहतोय. अनिकेत त्याच्या बॅटमधून वैयक्तिक 3 चमकार लावले गेले. तर किशोरने देखील 1 चमकार लावला होता.
आणि अंतिम षटक रोशनीच्या हातावरती सोपवलं गेलंय. पहिला चेंडू फुलटॉस बॅटअप करण्याचा प्रयत्न ऑफसाईडच्या दिशेनं, मात्र इथे ग्राउंड शॉट खेळला पाहिजे होता, तो इथे जातोय बॉक्सआउटच्या स्वरूपात. खूप मोठा फटका जाळ्याच्या बाहेर. धक्का क्रमांक दुसरा बंटी स्पोर्ट्स संघाला. बंटी स्पोर्ट्स संघ अंतिम सामन्यांवरती देखील इथे खराब कामगिरी करताना पाहायला मिळते. मात्र साखळी पद्धतीचे सामने एका हाती जिंकलेले होते. इथे मात्र सेमीफायनल आणि तिसऱ्या आणि चौथ्या चषकासाठी हा सामना खेळला. इथे पण नाराज असणार ते संघ मालक राजन धनावडे. गॅप गेली होती इथे. एक धाव चालू ठेवली. एका धावेनिशीर धाव संख्या मिळेल. धाव संख्या होईल ती 18 धावा. तिसऱ्या षटकाचा खेळ चालू असताना 3 चेंडू बाकी आहेत. स्ट्राईक वरती धडाकेबाज फलंदाज ज्याच्या माध्यमातून 3 चौकार लावले गेले तोच अनिकेत. इथे मात्र यॉर्कर चेंडू होता, त्याच्यावरती कट लावलेला चेंडू डिक्लेअर मध्ये जातोय. घोषित क्षेत्रातील येणारी एक धाव. एका धावेनिशीर धावसंख्या वाढेल ती 19 धावा. अंकित स्ट्राईक वरती खेळत असताना इथे परत एकदा गॅप शोधतो स्टेटच्या दिशेने. इथे मात्र फसवा चेंडू जातोय सीमा पार. येतोय अंकेशच्या बॅट मधून चपता चपकार. 23 धाबा. शेवटचा चेंडू बाकी आहे. यावेळेस 4 षटकांचा विचार केला तर सेमीफायनल मध्ये बंटी स्पोर्ट्स संघानं 29 धावांपर्यंत मजल मारली होती. इथे 3 षटकाचा खेळ खेळला जातोय. इथे मात्र धावसंख्या उभारली ती 23 धावा आणि परत एकदा 2 धावा मिळतील. षटक क्रमांक 3 अंतिम षटक देखील समाप्त होत असताना धावसंख्या झाली ती 25 धावा. 2 गाड्याच्या मोबदल्यात 25 धावा. 26 धावांचं उद्दिष्ट असेल. 3 षटकांचा खेळ 15 चेंडूंचा खेळ बाकी असताना इथे वन डाऊनला खेळताना पाहायला मिळेल. 26 धावा विजयासाठी असणार आहे त्या इशिका स्पोर्ट्स संघाच्या खात्यावरती. मात्र इशिका स्पोर्ट्स संघाचे विचार केला तर संघ मालक सुधीर खापरे चांगलं कामगिरी आपल्या संघासाठी पूर्णपणे संघाला मदत करतात. ते संघ मालक होऊन सुधीर खापरे तेच ओपनिंग वरती उतरताना पाहायला मिळतो. आयकॉन प्लेअर स्ट्राईक वरती रोहितला संधी मिळते तर नॉन स्ट्राईकला सुधीर खापरे या तिसऱ्या आणि चौथ्या चषकासाठी झुंज देताना पाहायला मिळते. सलामीची जोडी. सव्वीस धावा बनवायच्या आहेत. 15 चेंडू 26 धावा. चला सुरुवात करा. तिसऱ्या आणि चौथ्या चषकासाठी इथे ही झुंज दिली जाते. 3 षटकांचा खेळ खेळला जातो. 3 षटकावरती बनवायच्या आहेत त्या इशिका स्पोर्ट्स संघाला 26 धावा. 25 धावा बनवल्या त्या बंटी स्पोर्ट्स संघाने क्षेत्ररक्षण सजवत असताना प्रथम गोलंदाजीवरती आलाय तो अंकेश. पहिला चेंडू फेकला होता तो रोहित यानं टॅप केला होता. स्वतः फॉलो थ्रू मध्ये क्षेत्ररक्षण होते ते गोलंदाजाकडून. इथे निर्धाव चेंडूचे होते सांगता. परत एकदा गॅप शोधली जाईल. तिथे 30 यार्ड सर्कल मध्ये आहे. खराब थ्रो. कलेक्शन खराब. त्याच्यावरती जीवदान मिळतं ते रोहित याला. अगदी 30 यार्ड सर्कल पहिला आपण पाहिला तर पॉवर प्लेचं षटक. इथे 30 यार्डच्या आतमध्ये 4 क्षेत्ररक्षक आहेत. तिथून चेंडू हा थ्रो केला होता तिथपर्यंत मिसफिल्ड झाली होती. मात्र इथे रोहित याला जीवदान दिले जाईल. त्यानंतरचा चेंडू हा डिक्लेअर मध्ये एका धावेसाठी गेलाय. 3 चेंडूचा खेळ समाप्त होत असताना षटक क्रमांक 1 धावसंख्या झाली ती 1. परत एकदा कार्पेट शॉट खेळला जातोय ऑफसाईडच्या दिशेने. तिथं क्षेत्ररक्षण किशोर होता चेंडूला थांबवून ठेवतोय. एक धाव धावून पूर्ण केली जाईल. 26 धावांचं उद्दिष्ट असताना एकेरी दुहेरी धावा इथे गोळा करणं गरजेचं आहे. एक लो स्कोर सामना. इथे मात्र सुधीर खापरे स्वतः संघ मालक इथे तलपताना दिसतात. पहिला चेंडू ज्या प्रकारे ते खेळतात त्याच इराद्याने चेंडू हा खेळला. मात्र इथे 2 धावा निश्चितच मिळतील. धावसंख्या झाली ती 4. एका षटकांची धावसंख्या झाली ती 4. 26 धावांचं उद्दिष्ट. 4 धावा झालेल्या आहेत. बंटी स्पोर्ट्स संघाकडून विघ्नेश मुन्ना
गोलंदाजी मार्कवरती आलाय. मुन्ना यांना आतापर्यंत चांगली गोलंदाजी करत होता, परंतु अवंत चेंडू याच्या माध्यमातून जास्त फेकले जातात. इथे मात्र पहिला चेंडू चांगला होता, त्याच्यावरती एक धाव धावून पूर्ण केली जाईल. रोहित याचा फटका सुरेख होता, त्याच्यावरती धावून एक धाव पूर्ण केली जाईल. तिथपर्यंत थ्रो येईल. एका धावेनिशीर धावसंख्या वाढेल ती 5 या आकड्यावरती जाईल. 26 धावांचं छोटस उद्दिष्ट असतं. 3 षटकावरती आतापर्यंत धावसंख्या झाली ती 5. इथे मात्र चांगला सुरेख चेंडू वेग होता. इथे मात्र यष्टिरक्षक बीट होत असताना धावून एक धाव बाईच्या स्वरूपात पूर्ण केली जाईल. एका धाबीच्या मदतीनं धावसंख्या वाढेल ती 6 या आकड्यावरती. सहा धावा झाल्या. दुसऱ्या षटकावरती स्कोर येणं गरजेचं आहे. एकेरी दुहेरी काम होणार नाहीये. 26 धावापर्यंत मजल मारायचे. इथे मात्र मोठा फटका, तोच फटका रोहित फसतो इथे बॉक्स आउटच्या स्वरूपात. धक्का क्रमांक पहिला मिळतोय तो इशिका स्पोर्ट्स संघाला. रोहित त्याच्या माध्यमातून धावसंख्या स्थिरावली एका गडच्या मोबदल्यात 6 या आकड्यावरती. नवीन आलेला फलंदाज स्ट्राईक वरती राज पिल्लू, ज्याला बोललं जातं प्रेमानं, तो राज इथे चांगली कामगिरी दिसत नाही. इथे मात्र फटका फसतोय, थोडासा जातोय 6 धावांच्या वरून. बॉक्स आउटच्या स्वरूपात लगातारची दुसरी विकेट. इथे मात्र शुभम, आता संधी मिळते शुभम याला. जर का आता विचार केला तर हे 2 गडी माघारी परतवले. ती ओपनिंग जोडी होती आतापर्यंतच्या स्पर्धेमध्ये या खेळल्या जाणाऱ्या इशिका स्पोर्ट्स संघाकडून. मात्र इथे ओपनिंग जोडी फोडली गेली होती. सुधीर खापरे स्वतः संघमालक यावेळेस ओपनिंग साठी उतरले होते. इथे 2 धावा मिळतील. 2 धावेनिशीर धावसंख्या झाल्या त्या 8 धावेवरती 2 गडी मुन्ना यांना माघारी परतवले. हुकमी जोडी जे आयकॉन प्लेअर होते ते ग्राउंडच्या बाहेर जाताना पाहायला मिळालं होतं. तर रोहित तसाच पिल्लू. विचार केला तर बंटी स्पोर्ट्स संघाचा आतापर्यंत चांगली कामगिरी होताना पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवरती चांगली कामगिरी केली. दोन्ही गोलंदाजांना 4 धावा देऊन धावसंख्या केली ती 8. इशिका स्पोर्ट्स संघाची धावसंख्या झाली ती 2 गडच्या मोबदल्यात 8 धावा. यावेळेस तिसरं षटक क्रमांक चालू होत असताना आयकॉन प्लेअर अभिषेक गोलंदाजी मार्कवरती पाहतो. पहिला चेंडू फेकला होता तो अपवांत होता. लेग साइड दिशेनं पंचांनी बाईट घोषित केलाय. बाईटच्या स्वरूपात मिळणारे 1 धाव. एका धावेनिशीर थोडीशी धावसंख्या वाढेल ती 9 या आकड्यावरती. 9 धावा झालेल्या आहेत आतापर्यंत. 26 धावांचा उद्दिष्ट असताना इथे मात्र मोठे फटके येणं गरजेचं आहे. संघमालक ज्याप्रमाणे आतापर्यंत खेळ केलाय तीच संघमालकांना कामगिरी करावी लागणार. हुकमी जोडी मात्र ग्राउंडच्या बाहेर आहे, परंतु भार पूर्णपणे आपल्या खांद्यावरती घेऊन खेळणं गरजेचं आहे. त्यातील हा फटका होता सुरेख झेल. इथे मात्र झेल सुटला तर 6 धावा आल्या असत्या. फटका सुरेख होता, मात्र झेल देखील तितका चांगला टिपला जातोय. मुन्ना याच्या स्वरूपात धक्का क्रमांक 3 माघारी परतील. धावसंख्या होईल स्थिरावली धावसंख्या 9 या आकड्यावरती. यावेळेस गुलिया आहे 9दा फलंदाज या ग्राउंडच्या आतमध्ये खेळाडू वृत्तीनं खेळणं गरजेचं असणार. याला देखील अजूनही याची सुरुवात आहे. वाईट चेंडू येईल, 1 धाव मिळेल. यावेळेस मोठा फटका मारतो इथे मात्र बाद. परत एकदा बाद. 5वा धक्का यावेळेस इशिका स्पोर्ट्स संघाला मिळतोय. धावसंख्या जैसे थे 10 वरती. शेवटचा चेंडू बाकी आहे आणि ते 3ऱ्या क्रमांकाचं बक्षीस पटकावणारा संघ मिळाला आहे तो बंटी स्पोर्ट्स संघ. तर 4थ्या चषकासाठी इथे प्राप्त झालेला संघ आहे तो इशिका स्पोर्ट्स संघ. दोन्ही संघांचे खूप खूप आभार. अंतिम सामन्यापर्यंत जाऊ न पोहोचला तरी सुद्धा 3ऱ्या आणि 4थ्यासाठी ही झुंज झाली गेली होती. फायनल मध्ये गेलेले दोन्ही संघ ग्राउंड लाईनअप करायचं आहे. फायनल मध्ये दोन्ही संघ गेले, वेळ लावू नका. LIC वॉरियर्स तसेच प्रणय 9 स्टार दोन्ही संघमालक आपला संघ घेऊन उपस्थित राहायचा आहे. ग्राउंडच्या आतमध्ये लाईनअप करून घ्या. नाणेफेक होईल ग्राउंडच्या आतमध्ये. चालू या समाप्त झालेल्या सामन्याचा सामनावीर झालाय तो अंकेश कळंबटे यांना आपला सन्मान घ्यायचा आहे.
इथे सन्मान दिला जाईल. मॅन ऑफ द मॅचचा किताब देतो जय भवानीच्या वतीने हे मेडल प्रदान करतील ते प्रतीक शेठ देसाई यांचं देखील इथे खूप खूप आभार. तसेच चला लाईनअप करून घ्या, दोन्ही संघ विलंब करू नका. अभिषेक शितप तसेच अभिजित शितप तसेच मुकेश शितप आपण संघ वाट पाहत. तुम्ही ग्राउंडच्या आतमध्ये यायचं आहे. मुकेश शितप जिथे असाल तुमचा सामना इथे सुरू होतोय. LIC वॉरियर्स संघाकडून खेळत असताना आपलं योगदान खूप या संघासाठी आहे. सांगू आहे सवानी जिथे खेळता आणि तुम्ही या ठिकाणी अंतिम सामन्याचा नाणेफेक झालेला आहे आणि नाणेफेकचा कॉल मात्र या ठिकाणी LIC वॉरियर्स म्हणजे वैभव धनवडे या संघाच्या बाजूने लागलेला आहे. कोणता निर्णय घेतात बघूया. 4 षटकांचा सामना असेल. अंतिम सामना या ठिकाणी पाहावयास मिळेल आणि मान्यवर आहेत श्री हरिचंद्र वेद्रे साहेब आणि प्रतीक शेठ देसाई. निर्णय कळवा. LIC वॉरियर्स वैभव धनवडे वैभव धनवडे निर्णय लगेच कळवायचा आहे. मुकेश शितप कुठे असतील लगेच मैदानामध्ये उपस्थित राहायचं आहे. मुकेश शितप या ठिकाणी प्रथम नाणेफेक जिंकलेला आहे आणि क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय ते प्रणय नाईन स्टार संघाला. गेल्या वर्षीचा या संघाचा उपविजेता संघ आहे, परंतु या वर्षी मात्र KPLच्या दुसऱ्या पर्वामध्ये या चषकावरती नाव करतो का ते बघायला मिळेल. या ठिकाणी लाईनमन प्रणित धनावडे आतमध्ये येऊन बसायचं आहे. केदार कमिटीचे सर्व छोटे मेंबर आतमध्ये येऊन बसा. सर्कलच्या आतमध्ये प्रत्येक खांबाच्या बाजूला या ठिकाणी बसायचं आहे आणि योग्य तो निर्णय द्या. गेल्या वर्षी मात्र प्रणय नास्टर संघाला फायनल मध्ये पराभव पत्करावा लागला होता आणि LIC वॉरियर संघाला सेमी फायनल मध्ये पराभव पत्करावा लागला होता, परंतु यावर्षी मात्र LIC वॉरियर संघाने फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. प्रणय नास्टर संघ हा गेल्या वर्षी फायनल मध्ये खेळलेला संघ आहे. हे दुसरं वर्ष असेल या संघाचं आणि गेल्या वर्षीचा सामनावीर होता, फायनलच्या सामन्याचा सामनावीर होता तो आशू. आता मात्र तो स्ट्राईकला असेल, कारण गेल्या वर्षी आशू मोहिते हा महाराणा चॅलेंजर संघाकडून खेळत होता, परंतु यावर्षी प्रणय नास्टर संघाकडून खेळत आहे. लेग अंपायर प्रणव धनावडे.
गेल्या वर्षीचा मात्र फायनलचा सामना होता तो आशु मोहिते प्रणय नानसर संघाच्या विरुद्ध खेळत होता फायनल मध्ये. मात्र या वर्षी मात्र त्याला जोरदार कामगिरीच्या जोरावरती प्रणय 9 स्टार संघ हा फायनल मध्ये प्रविष्ट झालेला आहे. पहिल्या षटक घेऊन आले तो एक लेग स्पिनर गोलंदाज असेल रोहित पाचकुडे आणि स्ट्राईकला असेल तो आशु मोहिते. मोठा प्रहार पहिल्या चेंडूवरती आपला इरादा पक्का केला. आशु यानं 4 धावा संघाच्या खात्यामध्ये प्राप्त होत आहेत. आशु याच्या बॅट मधून निघालेला हा खणखणीत चौकार या ठिकाणी पाऊस मिळतोय. रोहित हा लेग स्पिनर गोलंदाज असेल परंतु त्याचे जे बॉल कट होतात ते फलंदाजाला काही कळत नाही. नवीन बॉल आहे मात्र या ठिकाणी आशुनं समजदारपूर्वक सुरेख क्षेत्ररक्षण परंतु 2 धावा मिळवण्यात यश प्राप्त झालंय. डिक्लेअर स्वरूपात 2 धावा मिळत आहेत या चेंडूवरती. धावफलक मात्र आकार घेतोय. धावफलक झालाय तो 6 धावा. पहिल्या षटक प्रगतीपथावरती असताना धावफलक झालाय 6 धावा. एकच सुरेख फटकेबाजी. मात्र या संघामध्ये जो आयकॉन खेळाडू होता तो मात्र या ठिकाणी चमकदार कामगिरी करू शकला नाही तो आशु नेवरेकर. मात्र या ठिकाणी आशु मोहिते मात्र या ठिकाणी उत्कृष्ट फलंदाजी आणि क्षेत्ररक्षण या ठिकाणी करताना पाहावयास मिळतोय. अंतिम सामना असेल. अंकुश सोनवळकर जरा विनंती. पुढचा चेंडू रोहित याचा सामना करेल तो आशु. आशु टू रोहित आणि सुरेख फटका. सुरेख क्षेत्ररक्षण संतोष याचं. चेंडू जातोय निर्धाव. 3 चेंडू झालेले आहेत. धावफलक झालाय तो 6 धावा. चालू असलेला सामना प्रणय 9 स्टार विरुद्ध LIC वॉरियर्स. म्हणजे एका बाजूला वैभव धनावडे एका बाजूला आणि या चेंडूवरती खणखणीत चौकार या ठिकाणी पाहावयास मिळतोय. आशु याच्या बॅट मधून निघालेला हा खणखणीत चौकार. धावफरक झालाय ते 10 धावा. मात्र गेल्या वर्षीचा जो संघ फायनल मध्ये होता तो नितेश पाचकुडे यांचा संघ होता परंतु यावर्षी मात्र त्यांना काही यश प्राप्त झालं नाही. आणि मात्र आता प्रेक्षक म्हणून या ठिकाणी आशु मोहितेला सपोर्ट करताना पाहावयास मिळतात. आणि या चेंडूवर 1 धाव. सुरेख समजदार पूर्वक फटकेबाजी आशु याची. षटक संपलाय. पहिल्या षटकाच्या समाप्तीत धावफलक झालाय तो 11 धावा. दुसरा षटक घेऊन आले तो अभिषितप हा आयकॉन खेळाडू असेल आणि स्ट्राईकला असेल तो स्वतः संघ मालक प्रणय पाचकुडे. आयकॉन खेळाडू LIC वॉरियर्स संघाचा. आणि सुरेख फटका. 1 धाव डिक्लेअर स्वरूपात प्राप्त होते. प्रणय याच्या खात्यामध्ये 1 धाव जमा होते. धावफलक 1 धाव संख्येने आकार घेतोय. धावफलक झाले तो 12 धावा. मोठा प्रहार आणि जेलची संधी हुकली. मात्र या ठिकाणी 1 धाव प्राप्त होते. रनआउटची संधी होती परंतु स्वप्नील ठीक याचं एक सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहावयास मिळालं. 1 धाव जमा झाले संघाच्या खात्यामध्ये. धावफलक वाढताय. धावफलक वाढतोय तो 13 धावा. आता मात्र स्ट्राईकला आलाय तो आशु मोहिते आणि एक आयकॉन खेळाडू असेल LIC वॉरियर्स संघाचा अभिषितप. सुंदर चेंडू याचा सुंदर फटका. गॅप शोधून काढले आशु यानं. 4 धावा संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. एक खणखणीत KPL चौकार या ठिकाणी पाहावयास मिळतोय आशु याच्या बॅट मधून. धावफलक मात्र झपाट्याने आकार घेते या ठिकाणी. मोठा प्रहार. क्षेत्ररक्षण स्वप्न ठीक याचं क्षेत्ररक्षण करण्याचा सुरेख प्रयत्न होता परंतु जोरदार फटकेबाजी पाहावयास मिळते. आशु याची 4 धावा संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. पुन्हा एकदा पाहावयास मिळतोय KPL चौकार. याचा पुढचा चेंडू आशु साठी एक मोठी फटकेबाजी या ठिकाणी पाहावयास मिळते आणि सुरेख फटका. 1 धाव या ठिकाणी प्राप्त होते. सुरेख 1 छोटी धाव प्राप्त केले आशु यानं. षटक संपलाय. 2 षटकांच्या समाप्तीत धावफलक झालाय तो 22 धावा. म्हणजे 11च्या सरासरीनं या ठिकाणी धावफलक जमा करतायत प्रणय 9 स्टार संघ. जर 11च्या सरासरीनं धावा जमा केल्या तर धावफलक होईल तो 44 धावा.
आता मात्र 2 षटक संपले. 2 षटकांच्या समाप्तीत धावफलक 22 धावा झाल्यात. एकही विकेट या ठिकाणी गमावले नाही. तिसरं षटक घेऊन आलाय तो मुकेश. एक लेग स्पिनर गोलंदाज असेल मुकेश, स्ट्राईकला असेल तो आशू. दोन्ही एकाच वाडीतून खेळणार हे फलंदाज गोलंदाज आहेत. परंतु आता मात्र या ठिकाणी दोघे आमने सामने वाईट +1 अशा 2 धावा या चेंडूवरती प्राप्त होत आहेत. धावसंख्या झपाट्याने आकार घेते. धावसंख्या झाली ती 24 धावा. मुकेश याचा पुढचा चेंडू आशू साठी सुरेख चेंडू आणि 2 धावा या चेंडूवरती प्राप्त होत आहेत. धावफलक मात्र या ठिकाणी वाढते. धावफलक झालाय 26 धावा. तिसरं षटक प्रगतीपथावरती असताना एक मोठी फटकेबाजी पाहावयास मिळते प्रणय नास्टर संघाकडून आशू याची. कारण गेल्या वर्षीचा हा खेळाडू सुरेख क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न होता वैभव याचा, परंतु 4 धावा संघाच्या खात्यावर जमा होत आहेत. सुरेख फटकेबाजी का तो गेल्या वर्षी सामना ठरला ते पुन्हा प्रत्युत्तर या वर्षी देताना पाहावयास मिळतोय आशू मोहिते. मुकेशाचा सुरेख चेंडू आणि सुरेख झेल सोपनेटिक याला टिपलाय. आशूला माघारी पाठवलाय. आशू बाद होतोय. मोठा धक्का प्रणय नाश संघाला आशूच्या रूपात या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आता मात्र या संघाचा एक आयकॉन खेळाडू ज्याला मात्र या टुर्नामेंट मध्ये कोणतंही यश प्राप्त झालं नाही तोच आशू नेवरेकर या ठिकाणी फलंदाजीसाठी गेलाय. या टीमचा जो आयकॉन असेल परंतु त्याला मात्र या ठिकाणी यश प्राप्त झालेलं नाही अजूनही. परंतु फायनलच्या सामन्यामध्ये फटकेबाजी करतो का बघूया. सुंदर फटका, सुंदर क्षेत्ररक्षण अंकुश याचं. आणि या चेंडूवरती एका धावसंख्येनं संघाचा धावफलक वाढतोय. धावफलक झालाय तो 31 धावा. अजूनही या षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. धावफलक मात्र झपाट्याने आकार घेते. अंतिम चेंडू असेल 11च्या सरासरीने धावा जमा करताना पाहावयास मिळतो हा संघ. मोठा प्रहार गजा क्षेत्ररक्षण 4 धावा. प्रणय संघ मालक याच्या बॅट मधून निघालेला खरखरी झाबरलाल चौकार. धावफलक झालाय 36 धावा. 35 धावा झाल्यात. 3 षटक संपले. धावफलक झपाट्याने आकार घेते. धावफलक झालेला आहे 35 धावा. आता मात्र या ठिकाणी LIC वॉरियर संघाचा संघ मालक चिंतीमध्ये पाहावयास मिळतोय. मात्र या ठिकाणी जबाबदारी सोपवताना पाहावयास मिळतंय गणेश रामगडे याच्यावरती. गणेश रामगडे गोलंदाजीसाठी आलाय. आता मात्र आशू नेवरेकरला काहीतरी मोठी चमकदार कामगिरी करावी लागेल कारण आयकॉन खेळाडू आहे. मात्र आयकॉनला या वर्षी मात्र काही चमकदार कामगिरी पाहावयास मिळत नाही त्याच्याकडून. गणेश रामगडे गोलंदाजीसाठी आलाय. LIC वॉरियर संघाकडून एक लेग स्पिनर गोलंदाज हाही असेल. आणि मोठा प्रहार सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहावयास मिळतंय मुकेश याचं. एक धाव संख्येनं धावफलक झालाय 36 धावा. अंतिम षटक चालू असताना मोठी हाणामारी या ठिकाणी करावी लागेल प्रणय नास्टर संघाला. धावफलक झपाट्याने आकार घेते. तेवढेच क्षेत्ररक्षण सुरेख करावं लागेल LIC वॉरियर्स वैभव धनवडे यांच्या संघाला. गणेश रामगडे यांचा लेग स्पिनर चेंडू आणि या ठिकाणी सुरेख चेंडू. सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होता परंतु असफल ठरलेला आहे आणि एका धावसंख्येवर समाधान मानावं लागतंय. सुरेख गोलंदाजी करतोय तो गणेश रामगडे. आता मात्र फलंदाजीसाठी आलाय. स्ट्राईक वरती आलाय तो आशू नेवरेकर. याला मात्र 3 चेंडू अजून आहे. अंतिम षटकातील 3 चेंडू बाकी. मोठे फटकेबाजी करावी लागेल. फुलटॉ चेंडू कचल क्षेत्ररक्षण मुकेश याचं 4 धावा संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. धावसंख्या झपाट्याने आकार घेते. धावफलक झालाय तो 41 धावा. एक मोठी धावसंख्या उभारताना प्रणय नास्टर संघ या ठिकाणी पाहावयास मिळतोय. गेल्या वर्षी मात्र उपविजेता होता. या वर्षी मात्र विजेता ट्रॉफीवरती नाव करतो का थोड्याच वेळात आपल्याला संबंध नाही. जेलची संधी सुरेख झेल टिपण्याचा प्रयत्न वैभव याचा परंतु मात्र असं पण ठरलेलं आहे. झेल सुटलाय संघाच्या खात्यामध्ये 1 धाव जमा होते. धावफलक झालाय तो 41 धावा. अंतिम षटकातील 42 धावा झाल्यात. 42 धावा झाल्यात. अंतिम षटकातील अंतिम चेंडू. मोठा प्रहार करावा लागेल प्रणय याला आणि सुरेख चेंडू. मोठा प्रहार आणि झेल सोडले वैभव यानं. सुरेख क्षेत्ररक्षण पुन्हा करण्याचा प्रयत्न. 2 धावा टिपल्यात. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि
तिसऱ्या धावेचा प्रयत्न असं पलटलाय. बाद होतोय फलंदाज. 2 धावसंख्या 44 धावा झाल्या होत्या म्हणजेच 11च्या सरासरीनं या ठिकाणी धावा जमा केल्यात प्रणय नाईन स्टार संघानं. आता मात्र या ठिकाणी 45 धावांचं एक मोठं उद्दिष्ट म्हणावं लागेल LIC वॉरियर संघासमोर. मात्र या 45 धावा क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये LIC वॉरियर संघानं शिवप्रेमी स्पोर्ट संघासमोर चेस केल्या होत्या. त्याच धावांचा पुन्हा टार्गेट मात्र LIC वॉरियर संघासमोर या ठिकाणी पाहावयास मिळेल. चला दोन्ही फलंदाज मैदानामध्ये पाठवा. LIC वॉरियर संघाचे दोन्ही फलंदाज असतील. एक स्वप्नील ठीक असेल, एका बाजूला आयकॉन खेळाडू अभिजित चित्त बसेल आणि पहिलं शतक घेऊन येणार आहे तो ऑफ स्पिनर गोलंदाज सनी तांबे. या ठिकाणी आमचे स्कोरर राजू धनावडे यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. त्यांना कमिटीच्या वतीनं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तसेच आमचा एक जुना जाणता खेळाडू अक्षय धनावडे याचाही या ठिकाणी वाढदिवस आहे. या दोघांनाही जय भवानी क्रिकेट क्लब कडून वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा या ठिकाणी पाहावयास मिळतील. आता मात्र या ठिकाणी गोलंदाजीसाठी आलाय तो सनी. स्ट्राईकला असेल तो अभि आणि मोठा प्रहार सुरेख क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न होता आजू याचा. मात्र चेंडू जातोय सीमा रेषा पार चौकार. पहिल्या चेंडूवरती आपला इरादा पक्का केलाय अभियान. दोन्ही मोठे खेळाडू आहेत. एका बाजूला सनी तांबे तर दुसऱ्या बाजूला अभिषेकम. आणि हा स्वैर चेंडू अतिरिक्त धाव संख्येत एकने भर पडते. धाव संख्या होती 5 धावा. क्षेत्ररक्षण करण्याचा सुरेख प्रयत्न होता आशु याचा. पुन्हा मोठा प्रहार आणि बंदी त्याच्यावरून सुरेख क्षेत्ररक्षण. 1 धाव या चेंडूवरती प्राप्त होते. 2 चेंडू झाले तर 6 धावा. 11च्या सरासरीनं धावा जमा कराव्या लागतील LIC वॉरियर संघाला. सामना सुरू होऊ दे. नितेश पाचपुडे एक विनंती असेल. संघामध्ये कर्णधार आहेत. आपण मागून काही बोलण्याची गरज नाही. आपण फिल्डिंग लावण्याची गरज नाही. कारण आपण बाहेर गेलेला आहात. तुमचा संघ या ठिकाणी उपस्थित नाही. सुरेख भटकरांवरची संधी हुकली आणि या चेंडूवरती 1 धाव. या चेंडूवरती मात्र बन्नी सनी याचा लेम आला असता. स्वप्नीलला माघारी पाठवलं असतं तर मोठा धक्का LIC वॉरियर संघाला बसला असता. मात्र या ठिकाणी 1 धाव मिळते या चेंडूवरती. धावफलक आकार घेते. धावफलक झाले 7 धावा. कोणताही विकेट या ठिकाणी प्राप्त झाले नाही. एक सुरेख आखूड टप्प्यावरती गोलंदाजी करतोय तो सनी तांबे. मोठा प्रहार सुरेख झेल घेण्याचा प्रयत्न होता. झेल हुकलाय आणि या चेंडूवरती 1 धाव. या 1 धाव संख्येनं संघाचा धावफलक झालाय तो 8 धावा. अजूनही अंतिम षटकातील 1 चेंडू बाकी. सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी आशु याचं या ठिकाणी पाऊस मिळतंय. प्रत्येक चेंडूवरती या ठिकाणी मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न आशु याचा असतो. मोठा प्रहार षटकार. मात्र या ठिकाणी स्वप्नील याला माघारी पाठवलं असतं तर मात्र हा षटकार पाहायला मिळाला नसता. पहिलं षटक संपलाय. पहिल्या षटकाच्या समाप्तीत धावफलक झालाय तो 14 धावा. एक मोठी फटकेबाजी स्वप्नील ठीक याच्याकडून. आता मात्र या ठिकाणी समीकरण बदललंय. 15 चेंडू 31 धाव. 32 धावांची गरज. 31 धावांची गरज. 15 चेंडू 31 धावा. म्हणजेच प्रति चेंडूवर प्रति षटकामध्ये 10 धावांच्या सरासरीने या ठिकाणी धावा जमा कराव्या लागतील. आता मात्र एक स्लो गती गोलंदाज आयकॉन गोलंदाज आलाय आशु नेवरेकर. चेंडू मात्र तो स्लो टाकतो परंतु फलंदाजाला चकमा देतो असा हा गोलंदाज आशु नेवरेकर. प्रणय नाईन स्टार संघाचा हा आयकॉन खेळाडू या ठिकाणी पाहावयास मिळेल. मात्र लगेच सामना चालू करा आशु नेवरेकर.
आशु याचा चेंडू अभिसाठी चेंडू आणि चेंडू जातोय सीमा रेषा बाहेर. कोणती धाव नाही. चेंडू लाईनमध्ये जरा चेंडू लगेच द्या. नो चेंडू, फक्त एकच धाव या चेंडूवरती प्राप्त होते. धाव फलक झालाय 15 धावा. एका बाजूला वैभव धनावडे तर एका बाजूला प्रणय पाचकुडे. आशु मात्र आयकॉन खेळाडू आहे, परंतु या स्पर्धेमध्ये त्याची कामगिरी मात्र खूप निराशाजनक पाहायला मिळाली. मोठा षटकार 6 धावा संघाच्या खात्यामध्ये. एक सुरेख फटका. 6 धावा मिळाल्यात. दिनेश धनावडे जरा चेंडू द्या. 6 धावा मिळाल्यात. या चेंडूवरती एक मोठा प्रहार अभियाचा. सुरेख फटकेबाजी. धाव फलक झालाय. धाव फलक झालाय 21 धावा. सुरेख फटकेबाजी अभियाची. आशु मात्र एक स्लो गती गोल. फुलटॉस चेंडू 4 धावा. सुरेख फटकेबाजी अभियाची. धाव फलक वाढलाय. धाव फलक झालाय तो 25 धावा. आता मात्र 20 धावांची गरज. 13 चेंडू 20 धावा. 13 चेंडू 20 धावा. सुरेख फटकेबाजी अभिषेक याची पावर. एक आयकॉन खेळाडू आहे आणि एक स्लो गती गोलंदाज असेल आशु नेवरेकर. मोठा दबाव असेल आशु, कारण आशुच्या 2 चेंडूवरती एक षटकार एक चौकार अभियान प्राप्त केला होता. रनरची संधी बघूया. हुकले 2 धावा या चेंडूवरती. कचाल क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहावयास मिळतंय प्रणय नानसर संघाकडून. धाव फलक वाढलाय. धाव फलक झालाय 27 धावा. आता मात्र समीकरण बदललंय. 12 चेंडू 18 धावांची गरज. 12 चेंडू 18 धावांची गरज. LIC वॉरियर संघाला सामना जिंकायचा असेल. 12 चेंडू 18 धावा. फुलटॉस चेंडू Y+1 2 धावा. एसटी मागे गचाल क्षेत्ररक्षण पाहावयास मिळतंय विशाल चितप यांचं. आता मात्र समीकरण बदललंय. 12 चेंडू 16 धावांची गरज. LIC वॉरियर संघाला सामना जिंकायचा असेल. 12 चेंडू 16 धावा. कचाल क्षेत्ररक्षण चेंडू जातोय 2 टिकल्या स्वरूपात 2 धावा. 2 धावा या चेंडूवरती प्राप्त होत आहेत. समीकरण बदलत आहे. 11 चेंडू 14 धावांची गरज. 11 चेंडू 14 धावांची गरज. कचाल गोलंदाजीचं प्रदर्शन या ठिकाणी पाहावयास मिळतंय आशु नेवरेकर याचं. आयकॉन खेळाडू असून काही मोठा प्रहार त्याच्यावरून पाहावयास मिळणार नाही. आता मात्र 1 धाव या चेंडूवरती प्राप्त होत. षटक संपलंय. 2 षटकांच्या समाप्तीत धाव फलक झालाय 32 धावा. एक सुरेख फटकेबाजी या षटकामध्ये पाहावयास मिळाली. धाव फलक जमा झाला होता या षटकामध्ये 18 धावा. 18 धावा खर्ची घातल्यात आशु नेवरेकर यानं. एक संघ मालकाला विनंती असेल 10 चेंडू 13 धावांची गरज. 10 चेंडू 13 धावा. वैभव धनावडे यांच्या संघाला एक विनंती असेल. आपला एकदा खेळाडू मैदानामध्ये गेलेला आहे. पुन्हा गेल्यास तुमच्या संघावरती 5 रनची पेनल्टी आकारण्यात येईल. आता मात्र 10 चेंडू आदित्य. 3रं षटक घेऊन आदित्य. हाही एक लेग स्पिनर गोलंदाज आहे आदित्य. फुलटॉस चेंडू आणि चेंडू नो+1 अशा 2 धावा. समीकरण बदललंय. 10 चेंडू 11 धावांची गरज. 10 चेंडू 11 धावा. एका बाजूला वैभव धनावडे यांचा संघ तर एका बाजूला प्रणय नानस्टार संघ. गेल्या वर्षी प्रणय नानस्टार संघ हा उपविजेता संघ होता. तीच पुनरावृत्ती यावर्षी पाहावयास मिळते का, की प्रणय नानस्टार संघ KPLच्या 2ऱ्या पर्वाचा विजेता होतो का, हे काही मिनिटांमध्ये आपल्याला समजणार आहे. मोठा प्रहार. सुरेख क्षेत्ररक्षण या चेंडूवरती 1 धाव. या 1 धाव संख्येनं धाव फलक झालाय 35 धावा. आता मात्र 9 चेंडू 10 धावांची गरज. मात्र अजूनही एकही सफलता प्राप्त झाली नाही ती प्रणय नानस्टार संघाला. आता मात्र 9 चेंडू 10 धावांची गरज. स्वप्नील असेल. एक मोठा फलंदाज आहे स्वप्नील.
सुरेख फटका, एक धाव या चेंडूवरती प्राप्त होते. समीकरण बदलतंय. 8 चेंडू 9 धावांची गरज. 8 चेंडू 9 धावा. 8 चेंडू 2 धावा. आदित्य सुरेख गोलंदाजी या ठिकाणी अचूक चेंडूला स्वप्नीलला माघारी पाठवलेला आहे. स्वप्नील बाद. मोठा धक्का. आता मात्र या ठिकाणी एक स्वप्नील याची जागा घेण्यासाठी गेलाय तो अंकुश. लाईनमन जरा चेंडू द्या. आम्ही धरवडे बॉल घेतो. चला जास्त विचार विनिमय करू नका. आशू अजूनही या षटकातील 2 चेंडू शिल्लक आहे. समीकरण बदललंय. 7 चेंडू 9 धावांची गरज. LIC वॉरियर संघाला सामना जिंकायचा असेल तर 7 चेंडू मध्ये 9 धावा बनवाव्या लागतील. परंतु या ठिकाणी प्रणित नानसर संघाला सामना जिंकायचा असेल तर 7 चेंडू मध्ये 9 धावा रोखणं गरजेचे असेल. सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहावयास मिळतंय. सनी याचं या चेंडूवरती 1 धाव. अंतिम चेंडू असेल. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडू या ठिकाणी पाहावयास मिळेल. कोणता प्रहार करतो आयकॉन खेळाडू अभि. 8 धावांची गरज आहे. 6 चेंडू 8 धावा. सहा चेंडू 8 धावांची गरज आहे. सुरेख फटका मारावा लागेल. फुलटॉस चेंडू. सुरेख क्षेत्ररक्षण संधी माघारी परततोय. अंकुश अभिवाद होतोय. आयकॉन खेळाडू बाद होतोय. आता मात्र समीकरण बदललंय. षटक संपलंय. 3 षटकांच्या समाप्ती धावफलक झालाय 2 गडी बाद 8 धावा. 8 धावांची गरज आहे. अभिषित बाहेर या. आपण आउट झालेला आहात. आता मात्र स्वतः संघ मालक वैभव धनावडे. 5 चेंडू 8 धावांची गरज. 5 चेंडू 8 धावा. आता मात्र अंतिम षटक. बन्नी तांबे एक स्लो गती लेग स्पिनर गोलंदाज या ठिकाणी पाहावयास मिळेल. बन्नी तांबे. जरा एक विनंती असेल. लाईटच्या पोलावरती मागे जे प्रेक्षक आहेत आपण वायर हलवताय. हॉलेजन जाण्याची शक्यता असेल. आपण जरा लाईटचा पोल सोडून जरा मागे उभे राहा. 5 चेंडू 8 धावांची गरज आहे. फायनलचा सामना एक रोमहर्षक स्थितीत पोहोचलेला सामना. कोणाच्या बाजूनं KPLचं दुसरं पर्व नावावर होतं. LIC वॉरियर्स की प्रणय नानस्टार. एका बाजूला वैभव धनावडे तर एका बाजूला प्रणय पाचकुडे. 5 चेंडू. बन्नी असेल लेग स्पिनर गोलंदाज. अतिशय स्लो गती गोलंदाज असेल बन्नी तांबे. बन्नी याचा पहिला चेंडू. फुलटॉस चेंडू आणि पंच योग्य तो निर्णय देतील. सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहावयास मिळालं आणि फलंदाज बाद. वैभवला माघारी पाठवलंय. चाल फलंदाजीचा डिसिजन घेतला होता अंकुश यानं. कारण आयकॉन खेळाडूला माघारी पाठवलं आणि सगळी जबाबदारी स्वतःच्या खात्यावर घेतली. आता मात्र 4 चेंडू 8 धावा. 4 चेंडू 8 धावा. अंकुशनं मात्र अभिला माघारी पाठवलं नसतं तर अभिनं हा सामना संपवला असता. परंतु आता मात्र सगळी धुरा अंकुशा खांद्यावरती येऊन पोहोचलेले आहे. 4 चेंडू 8 धावांची गरज. 4 चेंडू 8 धावा. चला जास्त विचार विनिमय करू नका. 4 चेंडू शिल्लक आहेत. KPLच्या दुसऱ्या पर्वाचा विनर कोण होतो हा आपल्याला फक्त या 4 चेंडूच्या नंतर समजणार आहे. 4 चेंडू 8 धावांची गरज. अंकुशला मात्र या ठिकाणी 4 चेंडूवरती LIC वॉरियर संघाला जिंकवायचं असेल तर 4 चेंडू मध्ये 8 धावांची मजल मारावी लागेल. तर प्रणय नानस्टार संघाला मोठा प्रहार. सुरेख क्षेत्ररक्षण आशू याचं आणि या चेंडूवरती एकच धाव. 3 चेंडू 7 धावा. 3 चेंडू 7 धावा. प्रेक्षकांचा जल्लोष या ठिकाणी पाहावयास मिळतोय. 3 चेंडू 7 धावा.
प्रेक्षकांचा मोठा जल्लोष, जरा समोर असलेले प्रेक्षक जरा जल्लोष करा. अथर्व पाचपुणे आपला आवाज शांत झालेला आहे. 3 चेंडू 5 धावा, 7 धावा, 3 चेंडू 7 धावा, 3 चेंडू 7 धावा. रोहितला चमकदार कामगिरी करावी लागेल. 3 चेंडू 7 धावा. बन्नी तो रोहित, 3 चेंडू 7 धावांची गरज. मोठा ब्लॉक, चौकार. आता मात्र 2 चेंडू 3 धावांची गरज. लाईनमन जरा रेषेवरती व्यवस्थित राहा. लाईनमन 2 चेंडू 3 धावांची गरज. मोठा प्रहार या ठिकाणी रोहितच्या बॅट मधून निघालेला खणखणी डाबरलाल केपीएल चौकार. आता मात्र 2 चेंडू 3 धावांची गरज. अतिशय रोमहर्षक स्थितीत फायनल कशी असावी तर अशी असावी, कारण केपीएलचं हे पर्व आहे आणि केपीएल मध्ये नक्कीच दरवर्षी अशाच सामने या ठिकाणी पाहावयास मिळतात, कारण भक्कम नियोजन या ठिकाणी पाहावयास मिळतात. जय भवानी धनवडेवाडी संघाचं. आता मात्र 2 चेंडू 3 धावा आणि बाद. रोहित बाद. 1 चेंडू 3 धावा. 1 चेंडू 3 धावा. कंपल्सरी धावांचा पाठलाग करावा लागेल LIC वॉरियर्स संघाला. 1 चेंडू 3 धावा. प्रेक्षकांचा जल्लोष कुठे पाहावयास मिळत नाही. नितेशनं मात्र आता आपली दोन्ही बूट सोडलेली दिसते. अथर्व पाचकोडे, नितेश पाचकोडेनं बूट सोडले. बघा काय होतंय ते, कारण सगळी ताकद या नितेशच्या मुठीवरती असते. आता मात्र हे हॅलो ओके कॅमेरामन थँक्यू. 1 चेंडू 3 धावा. रोमहर्षक स्थितीत चाललेला सामना. प्रेक्षकांचा जल्लोष. केपीएलच्या पहिल्या पर्वाचा विनर कोण? दुसऱ्या पर्वाचा विनर. 1 चेंडू 3 धावा. या ठिकाणी प्रणय नाईन स्टार संघ केपीएलच्या दुसऱ्या पर्वाचा विनर. सुरेख गोलंदाजी बदली याची आणि दुसऱ्या पर्वामध्ये मात्र प्रणय नाईन स्टार संघानं विजेता चषकावरती नाव कोरलंय. गेल्या वर्षी उपविजेता होता, परंतु या वर्षी मात्र विजेता ठरलेला आहे प्रणय नाईन स्टार संघ. लगेचच या ठिकाणी बक्षीस वितरणाचा
कार्यक्रम या ठिकाणी होईल, कारण रात्रीचे खूप या ठिकाणी वाजलेले आहेत. मोठा जल्लोष KPL दुसऱ्या पर्वाचा या ठिकाणी विनर आपल्याला पाहावयास मिळाला प्रणय 9 स्टार, परंतु LIC वॉरियर्स हा संघ मात्र थोडक्यासाठी या ठिकाणी त्याला पराभव पत्करावा लागला होता आणि दुसऱ्या क्रमांकावरती स्थानपन्न झालाय तो LIC वॉरियर संघ. तिसऱ्या क्रमांकावरती स्थानपन्न झाला बंटी स्पोर्ट आणि चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला तो इशिका फायटर. अमित
हॅलो या ठिकाणी के श्री जय भवानी क्रिकेट क्लब आयोजित करपुडे प्रीमियर लीग या ठिकाणी उपस्थित मान्यवर श्री प्रतीक शेठ देसाई भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष रत्नागिरी यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो। तसेच श्री हरीजी महादेव वेद्रे साहेब पोलीस पाटील व युवा नेतृत्व अध्यक्ष युवा प्रतिष्ठान रत्नागिरी कार्याध्यक्ष रत्नागिरी डेटा एंट्री ऑपरेटर संघटना हे या ठिकाणी उपस्थित आहेत। त्यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो। तसेच या स्पर्धेमध्ये एक्झिबिशन मॅच झाली होती, यामध्ये विजेता ठरला होता तो रेस्ट ऑफ मासेभाव संघ। मी या रेस्ट ऑफ मासेभाव संघाच्या खेळाडूंना विनंती करतो की त्यांना सन्मान चिन्ह देऊन मेडल देऊन त्यांचा गौरव करण्यात यावा। रेस्ट ऑफ मासेभाव संघाचे लगेच सन्मानित करायचं आहे। अविनाश धनावडे यांना मेडल देऊन गौरवण्यात येत आहे। सुशांत धनावडे प्रणव धनावडे अमित धनावडे आकाश धनावडे अमित सुरेश धनावडे दिनेश धनावडे अमित धनावडे संकेत धनावडे महेश धनावडे अभिषेक धनावडे धन्यवाद। यानंतर या टुर्नामेंटचा उत्कृष्ट फलंदाज ठरलाय तो LIC वॉरियर्स संघाचा स्वप्नील ठीक। उत्कृष्ट फलंदाज त्याला मेडल आणि ट्रॉफी देऊन त्याचा गौरव करावा। उत्कृष्ट फलंदाज स्वप्नील ठीक LIC वॉरियर्स संघाचा। उत्कृष्ट फलंदाज या टुर्नामेंटचा स्वप्नील ठीक। फायनलच्या सामन्याचा सामनावीर जातोय तो बन्नी तांबे प्रणय संघाचा बन्नी तांबे। बन्नी तांबे फायनलच्या सामन्याचा सामनावीर आहे बन्नी तांबे। जी टोपी दिली ती अविनाश धनावडे यांनी।
आणि मेडल प्रदान केले DS स्पोर्ट यांच्याकडून. या स्पर्धेचा उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय तो प्रणय नाश्ता संघाचा आदित्य धनावडे कापरेवाडी. सुरेखा गोलंदाजी आदित्य धनावडे कापरेवाडी. बेस्ट बॉलर या स्पर्धेचा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरलाय तो LIC वॉरियर संघाचा संघ मालक वैभव धनावडे. अतिशय सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहावयास मिळालं LIC वॉरियर संघाच्या या संघ मालकाकडून. आणि या टुर्नामेंटचा एक मोठा किताब मानला जातो तो मालिकावीर कोणाचं नाव असेल आणि तुमच्या पसंतीतून नाव आलेलं आहे तोच गेल्या वर्षी मागच्या वर्षीचा सामनावीरचा खेळाडू आशु मोहिते. या स्पर्धेचा मालिकावीर आशु मोहिते. या स्पर्धेचा चतुर्थ क्रमांक ठरलेला आहे इशिका फायटर्स. मी संघ मालक सुधीर खापरे यांना विनंती करतो की 2 मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. सुधीर खापरे. दोन शब्द मोलाचे आहेत. मी प्रतीक्षित देसाई आणि हरिचंद्रजी वेद्रे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी चतुर्थ क्रमांकाची ट्रॉफी आणि कॅश प्राइज सुधीर खापरे यांच्या हाती सुपूर्द करावी. ज्यांनी या स्पर्धेमध्ये ट्रॉफ्या आम्हाला दिल्या होत्या ते हरिचंद्रजी वेद्रे साहेब. चतुर्थ क्रमांक. 2 मिनिटं हरिचंद्रजी वेद्रे साहेब जरा खेळाडूंना शुभेच्छा द्या. जय भवानी क्रिकेट क्लब आयोजित भव्य 30 यार्ड स्पर्धा आणि या स्पर्धेचा आज अंतिम दिवस आणि या अंतिम दिवशी प्रणय 9 स्टार याने प्रथम पारितोषिक पटकावलं आहे आणि द्वितीय पारितोषिक LIC वॉरियर्स तसेच तृतीय पारितोषिक बंटी स्पोर्ट्स आणि चतुर्थ पारितोषिक इशिका फायटर्स या सर्व संघांचे मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना पुढील वाटचालीत शुभेच्छा देतो. तसेच याही पुढे त्यांनी अशाच प्रकारचे खेळ आणि आपली कामगिरी आपल्या वैयक्तिक जीवनात सुद्धा करायचे अशा प्रकारे सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर श्री प्रतीक्षित देसाई आपलं मनोगत व्यक्त करतील. क्रिकेट क्लब आयोजित एक भव्य नाईट क्रिकेट स्पर्धा करपुडे प्रीमियर लीग. या लीगला उपस्थित सर्व आपले खेळाडू मगाशी मी सगळ्यांचं अभिनंदन आणि शुभेच्छा दिल्यातच परत एकदा देतो. विजेता आणि उपविजेता
तुम्ही दोन्ही संघांचे खूप खूप अभिनंदन. अशाच प्रकारे आपल्या आयुष्यात सुद्धा यशस्वी वाटचाल तुम्ही करत राहा. आणि एक धनावडेवाडीला एक माझ्याकडून संपूर्ण मंडळाला खूप खूप शुभेच्छा असतील. दरवर्षी प्रमाणे यावर्षी आणि यावर्षी देखील त्यांनी एक उत्कृष्ट नियोजन इथे केलंय. आता पुढच्या वर्षी काहीतरी वेगळं बघायला मिळेल, नवीन काहीतरी बघायला मिळेल. आणि दरवर्षी काहीतरी नवीन नवीन ते करत असतात. आणि एक नंबर आपल्या करबुड्यातली एक नंबर टीम म्हणायला पण हरकत नाही. म्हणजे मी जिथे जातो तिथे धनावडेवाडीचं नाव खूप चर्चेत आहे. बऱ्यापैकी आपल्या संपूर्ण दशक्रोशीत एक उत्कृष्ट असं उदाहरण आपल्याच गावातल्या आपल्या वाडीतल्या मुलांचं आहे. आणि त्यांची एकी पण बघितले थोडेसे किती आपल्या जरी काही ठिकाणी हार आली तरी पण ते सगळे अगदी एकत्रित पचवतात आणि एकत्र अजूनही एकत्रित राहून ते आपला संघ पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या होऊ देत. अशाच प्रकारे आपण सर्व मगाशी सांगितल्याप्रमाणे एकत्र राहूनच त्याच्या पुढची वाटचाल आपण एकत्र एक मित्र म्हणून करू. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. आणि सर्व आपल्या विजेता आणि उपविजेता संघाचे पुनश्च एकदा अभिनंदन. धन्यवाद. धन्यवाद साहेब. यानंतर या स्पर्धेचा तृतीय क्रमांक आहे तो बंटी स्पोर्ट संघ मालक राजन धनावडे यांचा संघ आहे. मी राजन धनावडे यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती उपस्थित राहायचं आहे. आपलं मनोगत व्यक्त करा. 2 शब्द व्यक्त करायचे आहेत. राजन धनावडे क्लिअर आले तरी चालतील. आपला फोटो येईल एक. बंटी स्पोर्ट खेळाडू आपणही आलात तरी चालेल. या लगेच. बंटी स्पोर्ट संघाचे खेळाडू सर्व टीमनीच या लगेच. आपण कॅश प्राइज आणि तृतीय क्रमांक ट्रॉफी या ठिकाणी जाते बंटी स्पोर्ट संघाला प्रदान करतील हरिचंद्रजी वेद्रे साहेब आणि प्रतीक्षा देसाई. यानंतर या स्पर्धेचा उपविजेता संघ ठरलेला आहे तो मागच्या वर्षी ज्यांना सेमीफायनल मध्ये पराभूत झाला होता, परंतु या वर्षी मात्र या संघाला फायनल मध्ये पराभव पत्करावा लागला होता तो LIC वॉरियर्स संघ. वैभव धनावडे यांच्या संघ मालकीखाली खेळत असणारा संघ. सर्व खेळाडू या सगळेच्या. LIC वॉरियर्स वैभव धनावडे यांच्या संघ मालकीखाली खेळत असणारा हा संघ आहे. एक सुरेख शांत संयमी संघ मालक या ठिकाणी पाहावयास मिळतील ते वैभव धनावडे आपल्या खेळाडूंना या ठिकाणी सळमिसळ करत असतात. LIC वॉरियर्स. मी वैभव धनावडे यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. वैभव धनावडे. हॅलो. थोडा घसा बसलाय. बॅड लक म्हणावं लागेल. म्हणायला गेलं तर विजय संघ आहे प्रणय नाईट स्टार उत्कृष्ट खेळ खेळला. सर्व मुलांचे पण अभिनंदन. तसेच थोडीशी प्रगती झाली. गेल्या वर्षी आम्ही 4th क्रमांकावरती राहिलो होतो. यावर्षी उपविजेता. योगायोगाने पुढच्या वर्षी विजेता पण होईल. पण थोडे आमची मुलं थोडी नाराज झाली, थोडीशी नर्वस झाली. पण त्यांना सांगू इच्छितो, मुकेश असू दे किंवा योगेश, अभिजित, आपला अंकु, संतोष, स्वप्नील या सर्वांनी उत्कृष्ट खेळ खेळला. माझ्या टीमसाठी जोमाने आणि तटून ह्या मैदानामध्ये उत्कृष्ट पद्धतीने या खेळाचं प्रदर्शन दाखवलं. नेहमी तुम्ही माझ्या स्मरणात राहाल यापुढेही कधीही. ओके, थँक्यू. धन्यवाद वैभव धनावडे. यानंतर प्रणय नाईट स्टार संघाचा संघ मालक प्रणय पाचकुडे याला विनंती करतो की त्यांनी कृपया आपलं
मनोगत पहिलं व्यक्त करायचं आहे. प्रणय पाचपुडे. महालक्ष्मी बॉईज चे मनापासून आभार. त्यांनी सलग दुसऱ्या वर्षी ही स्पर्धा भरवली, कारण ही 2 वर्ष स्पर्धा सलग भरवणं हे साधी सोपी गोष्ट नाही आहे. ते मनापासून आभार. आणि गेल्या वर्षी हरलो होतो फायनल, पण यंदा जिंकलो. संपूर्ण टीमचे खूप आभार माझ्या. प्रतीक्षित देसाई यांचं आपल्याला सहकार्य आहे त्याच्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार. धन्यवाद प्रणय. मी मान्यवरांना विनंती करतो की यांच्या संघाला सन्मान मेडल देऊन त्यांना गौरवण्यात यावं. सगळे खेळाडू एका रांगेत या पटपट. संघ मालक प्रणय पाचकुडे पटपट या, एका लाईनीत उभे राहा. संघ मालक प्रणय पाचकुडे. आशु मोहिते गळ्यातच राहू द्यात. विशाल सितप. बन्नी तांबे. मोहिते सुशील मोहिते. आदित्य धनावडे खापरेवाडी. सनी तांबे. संदेश पाचकुडे. आयकॉन खेळाडू आशु नेवरेकर. आणि मी सर्व प्रणय नाश्ता संघाच्या खेळाडूंना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती विजेता ट्रॉफी स्वीकारायची आहे. या वर्षीचा हरिचंद्र वेद्रे साहेब प्रतीक्षित देसाई यांच्या हस्ते रोख रक्कम आणि विजेता चषक या ठिकाणी दिलं जात आहे. सर्व ट्रॉफ्या या ठिकाणी लाभल्या होत्या त्या हरिचंद्रजी वेद्रे साहेब यांच्याकडून. तसेच या स्पर्धेसाठी कॅश प्राइज प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकासाठी दिलंय ते प्रतीक्षित देसाई यांच्याकडून. त्यांचं या ठिकाणी मनापासून आभार. या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे अथर्व पाचकोडे यांना या ठिकाणी मेडल देऊन गौरवण्यात यावं. अथर्व पाचकोडे जरा लगेच या. अथर्व पाचकोडे. अथर्व पाचकोडे नेहमी या ठिकाणी वेळोवेळी सहकार्य करतात आम्हाला. धन्यवाद. या ठिकाणी हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि केपीएल पर्व दुसरे समाप्त झालेला आहे असं जाहीर करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.